चेंडू पुन्हा इथे मात्र बाद झालाय फलंदाज रन आउट स्टंप केले तर चेंडू हा निर्धाव जातोय शिवाय गडी सुद्धा बाद होतोय तर 7वा फलंदाज बाद झालेला आहे. आनंदवाडी संघाने आपल्या स्पर्धेतल्या अपेक्षा उंचावल्या होत्या मात्र ह्या अपेक्षेस ते पात्र होण्यास थोडेसे कमजोर दिसत आहेत. थोडीशी त्यांची परिस्थिती फारच नाजूक आहे आणि खरं सांगायचं झालं बेलगर संघाची स्थिती मात्र फारच मजबूत अशी दिसते. शेवटच्या आणि ह्या इनिंगचा शेवटचा चेंडू शिल्लक आहे. शेवटच्या षटकातला आणि ह्या इनिंग्स मधला शेवटचा चेंडू शिल्लक आहे आणि घेऊन येतो प्रकाश राईट आर्म ओव्हर द विकेट. या ठिकाणी मंकड विकेट करण्याचा प्रयत्न मात्र अयशस्वी होतोय. नाही सर ओके डेड बॉल आहे तर ठीक आहे. चेंडू टाकण्यासाठी प्रकाश सज्ज होणार आणि फलंदाज सुद्धा या ठिकाणी सज्ज होतोय. फक्त धावा झाल्या त्या 18 दरम्यान 8 गडी बाद झालेले आहेत. राईट आर्म ओव्हर द विकेट. इथे मात्र मोठा फटका येतोय. चेंडू खाली क्षेत्ररक्षक होता मात्र झेल घेण्यामध्ये कुचराई होते. दरम्यान 2 धावा धावून होत आहेत आणि 20 धावा होत आहेत. या ठिकाणी फक्त 20 धावा आणि जिंकण्यासाठी 21 धावांची आवश्यकता आहे. फक्त आणि फक्त 21 धावा पाहिजेत. त्या मात्र बेलगर संघा म्हणजे प्रति षटकाला 5.25च्या सरासरीने धावा कराव्या लागतील. 24 चेंडूमध्ये फक्त 21 धावा करायच्या आहेत. त्या बेलगर संघाला आनंदवाडी संघाकडून या ठिकाणी जी बॅटिंग झाली ती बॅटिंग खूपच खराब झाली आणि त्यांना आता कशा प्रकारे जर कधी क्रिकेटमध्ये काय होऊ शकतं मित्रांनो कधी कधी 21 धावा सुद्धा ह्या कमी नाहीत. त्या सुद्धा कधी कधी भारी होतात. जर चांगली गोलंदाजी आणि चांगलं क्षेत्ररक्षण केलं तर 21 धावा सुद्धा हा फाईट स्कोर होऊ शकेल. केशव बटाळे आपण कुठे असाल त्वरित आपण समालोचन कक्षाकडे यावं आपल्याला विनंती आहे. तर या ठिकाणी cricket.com वरून इथे ही लाईव्ह प्रक्षेपण आहे. हे आमचे सर्व मित्र अतिशय चांगल्या प्रकारे प्रक्षेपण करतात आणि मला आता 10 मिनिटापूर्वी माझ्या मित्राचा फोन आला दुबईवरून स्वप्नील रिजबोट की मास्तर तुमची कॉमेंट्री आणि तुमचं सगळं इथे चांगलं दिसतंय आम्हाला व्यवस्थित. तर हीच खरी आपली यशस्वीता असेल नक्कीच. कार्यकारिणीची मॅच होणार आहे इथे या ठिकाणी कार्यकारिणी संघाचा सामना इथे होणार आहे. तर सर्व कार्यकारिणीच्या संघाने तयार राहायचं आहे. हो खरं तर चला आनंदवाडी संघाला विनंती आहे आपलं क्षेत्ररक्षण त्वरित लावायचं. आजचे सामने आहेत ते अगदी नियोजित वेळेमध्ये चालू आहेत. नियोजित वेळेमध्ये सामने सुरू आहेत आणि आज कोणत्या प्रकारच्या सामन्यामध्ये व्यत्यय नाही कोणत्या प्रकारचं अडथळा नाहीये हे एक विशेष आहे. मला वाटतं त्या ठिकाणी रावळा संघ विजय होतो. विजय संघाचं अभिनंदन. गेल्या वर्षाचा विनर संघ आहे आणि गेल्या वर्षी फ्रेंड्स ग्रुप हा संघ रनर होता बहुतेक. तर खेळपट्टी क्रमांकावर सामना सुरू आहे त्या ठिकाणी मी तुम्हाला घेऊन जातोय. मित्रांनो उपस्थित सर्व प्रेक्षकांना खेळाडूंचं पुन्हा एकदा अनिल बाईत आणि भरत नाडकर सर दोघांनाही विनंती आपण पहिल्या कक्षात यायचंय. समालोचन कक्षात त्वरित यायचंय. खेळपट्टी क्रमांक 1 वर सामना सुरू आहे त्या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. तर पहिलं षटक घेऊन येतोय आनंदवाडी संघाकडून बाबू हॅलो भरत नाडकर साहेब आपण व्यासपीठाकडे यायचंय. स्ट्राईकला प्रफुल्ल आणि नॉन स्ट्राईकला आहे तो फलंदाज प्रशांत
आणि पहिलं षटक घेऊन येतोय गोलंदाज वैभव येते. बेलगर संघाला फक्त 21 धावा करायच्या आहेत त्या 24 चेंडूमध्ये. सोप्या भाषेत सांगायचे झाल्यास 5.25च्या सरासरीने ह्या धावा कराव्या लागतील. तर मला वाटतं हा आजच्या दिवसातला सर्वात कमी धावसंख्येचा स्कोर हा होता. इथे मात्र चेंडू हा थर्डमॅनच्या दिशेनं पंचांकडून हा चेंडू स्क्वेअर घोषित होते. एक धावून काढलेली धाव अधिक एक वाईट अशा 2 धावा मिळतात. 1+1 अशा प्रकारे संघाने आपलं धाव फलक सुरू केलेले. आता मात्र डावखुरा फलंदाज येतो स्ट्राईक एंडला वैभव. इथे मात्र चेंडू जातो. चेंडूकडे लक्ष द्यायचं कृपया. भरत नाडकर 2 धावा मिळतात. कृपया चेंडू पुरवायचा. चेंडू आणायचा त्वरित. स्वयंसेवकाने चेंडूवर लक्ष द्यावा. भरत नाडकर तर या ठिकाणी जे डिक्लेअर झोन आहे त्यामध्ये 2 धावा मिळतात आणि या 2 धावाच्या परीने संघाची स्थिती होते ती 4. इथे मात्र चेंडू डाव्या यष्टीच्या खूपच बाहेर जाणारा. पंचांनी दोन्ही हात जमिनीवर समांतर आलेले आहेत. याचा अर्थ चेंडू स्क्वेअर आहे. एक धाव वाढते, एक चेंडू वाढतोय. एक अतिरिक्त धावेने संघाची स्थिती होते ती मात्र बिनबाद 5 अशी. तर फक्त 16 धावांची आवश्यकता आहे. पुन्हा एकदा स्क्वेअर चेंडू आहे. डाव्या यष्टीच्या बाहेर पंचांकडून इशारा येतोय. पंच दंडित करतात गोलंदाजाला आणि धाव वाढते, चेंडू वाढतोय. धाव संख्या होते ती बिनबाद 6 अशी. तर या ठिकाणी एक प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होतात. त्यांचा या ठिकाणी सत्कार केला जाणार आहे. तर आमच्या TTCचे माननीय चिटणीस यांच्या हस्ते होईल. या ठिकाणी संतोषजी पवार यांच्याकडून इथे सत्कार केला जाणार आहे. तर आपण पुन्हा एकदा खेळपट्टीकडे जातोय. हा चेंडू मात्र चांगला आहे. निर्धाव चेंडू जातोय. धाव संख्या स्थिर राहते ती मात्र 6. बिनबाद 6 अशी. हॅलो, या स्पर्धेसाठी बटावले दादा उपस्थित आले. शिवसेना शाखा प्रमुख वसई त्यांचे TTC कडून आम्ही स्वागत करतोय. MCC मेटमोला आणि निगुडशेत दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती आहे. आपण खेळपट्टी क्रमांक 3 वर जायचं आहे. आपला सामना त्वरित त्या ठिकाणी सुरू होईल. MCC मेटमोला विरुद्ध निगुडशेत दोन्ही संघाच्या संघ नायकाला विनंती. आपले संघ त्या ठिकाणी घ्यायचे आहेत. दरम्यान 4 धावा मिळतात. अशा प्रकारे ह्या चौकाराच्या मदतीने संघाची स्थिती होते ती 11 धावा. आतापर्यंत फक्त 3 चेंडू झालेले आहेत आणि आता फक्त 10 धावांची आवश्यकता आहे. आला बॉल. कृपया मॅच बॉल घ्या. मॅच बॉल घ्या. वैभव काहीसं लांबलेलं षटक आहे. राईट आर्म राऊंड द विकेट आणि इथे मात्र चेंडू जातोय तो सीमारेषा पार. षटकार आणि या 6 धावांच्या भरीने संघाची स्थिती होते ती 17. फक्त 4 धावांची आवश्यकता आहे. सुनील अजून बॉल आहे की संपली. अनिल भाईला फ्री करा जेवायला. अजून सुद्धा या षटकातले 2 चेंडू शिल्लक आहेत. मला वाटतं रेकॉर्ड होईल कदाचित. पहिल्याच एकच षटकामध्ये कदाचित ही धावसंख्या पार होऊ शकते. या ठिकाणी घोषित धावा आहेत. 2 धावा मिळतील आणि 2 धावांच्या मदतीने चेंडू पुरवा. कृपया चेंडू पुरवा. जुना चेंडू द्या. लोखंडे चेंडू द्या. 19 जर धावसंख्या 19 झालेली आहे. आता फक्त 2 धावांची आवश्यकता आहे. या षटकातला शेवटचा चेंडू आहे. कदाचित ह्या चेंडूवर पण विजय साकारू शकतो हा फलंदाज.
आपल्या डावखुरेपणाचा पुरेपूर फायदा घेतोय आणि आनंदवाडी संघाने ह्या सामन्यामध्ये अतिशय खराब खेळ केलेला आहे. एक धाव पूर्ण होते, दुसऱ्या धावेचा प्रयत्न होतोय आणि दोन्ही संघाची धावसंख्या समान होते. फक्त आता एक धावेची आवश्यकता आहे. पहिलं षटक संपले. पहिल्या षटकामध्ये बिनबाद 20 अशा धावा झालेल्या आहेत. हॅलो हो चला खेळपट्टी क्रमांक 3 वर सामना सुरू करायचा आहे. खेळपट्टी खाली राहता कामा नाही, नाहीतर आपल्याला अंतिम सामने हे काळोखात खेळावे लागतात, याची आपण दक्षता घ्या. औपचारिकता राहिलेली फक्त आणि इथे मात्र हा चेंडू नो आणि संपलेला सामना अशा प्रकारे विजय संघ बेलगर संघ विजय होतोय, पुढच्या फेरीसाठी पात्र होतोय. पराभूत संघ जो आहे तो आनंदवाडी संघाचा आभार. आपण निगुडशेर आणि एमसीसी तला एक ग्राउंड क्रमांक 1 एमसीसी तला बॅटिंग. हॅलो लाईव्ह प्रेक्षक फॅन यांचं तला आणि निगडशेत ग्राउंड क्रमांक 1 चा दावा घ्यायचा आहे. हॅलो ग्राउंड क्रमांक 1 निगडशेतने आपलं क्षेत्ररक्षण लावून द्यायचं आहे. लोखंडे साहेब कुठे असाल त्यांनी यायचं व्यासपीठावर. लोखंडे साहेब किटीशेट चषक 2020 भव्य दिव्य असं आयोजन सर्वांच्या साथीने. आपण हे सामने आयोजित केले आहेत. लोखंडे साहेब
काय बोलता? कोण शेवरती? हॅलो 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 ग्राउंड क्रमांक सी. हा बुवाजी घेऊन ये सगळं इकडं. वयाच्या हिशोबाने देणार असाल तर आम्ही हॅलो. आता कार्यकारिणी यांचा एक सामना होणार आहे या मैदानात. भव्य दिव्य सगळ्यांच्या साक्षीने लाईव्ह प्रक्षेपण आपण करणार आहोत. तसेच एक क्रिकेट खेळाडूंसाठी एक खुश खबर आहे. बाल हनुमान दहीकाला उत्सव मंडळ व्यवस्थापक बाल हनुमान क्रीडा मंडळ आयोजित बालासाहेब ठाकरे स्मृती चषक सप्रेम नमस्कार उपरोक्त मंडळाच्या वतीने 26 जानेवारी 2020 रोजी मर्यादित षटकांचे ओव्हरऑल क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. तरी आपण सहभाग नोंदवावा. प्रथम पारितोषिक 20,000 व आकर्षक चषक, द्वितीय पारितोषिक 10,000 व आकर्षक चषक, तृतीय पारितोषिक 6,000 व आकर्षक चषक, चतुर्थ पारितोषिक 4,000 चषक. हे सर्व सामने प्रतिष्ठेच्या नियमांतर्गत होतील. याची सर्व खेळाडूंनी संघाने नोंद घ्यावी. आयोजक केशव बटावले, तसेच रमेश बटावले, विजय गोठल आणि विकास पवार. धन्यवाद. बारीक आपली मॅच आहे. तर या ठिकाणी खेळपट्टी क्रमांक 1 वर सामना सुरू आहे. पहिला चेंडू घेऊन येतो गोलंदाज. पहिला चेंडू स्क्वेअर गेलेला होता. दुसरा चेंडू सर सुद्धा स्क्वेअर आहे. 2 मिनिट थांबता का? तळा तालुका क्रिकेट असोसिएशन तर्फे जे आज स्पर्धा फायनल झाला त्या स्पर्धेमध्ये गट क्रमांक अ मधून मला वाटतं बेलगर संघ हा पहिल्या 4 मध्ये अंतिम मध्ये आलेला आहे. ब गट मधून मला वाटतं सामना चालू आहे. क्षेत्रफळ नौदल क्रीडा मंडळ टोकडे आणि क्रिकेट संघ सरळ बुद्रुक पद्मावती सोन पद्मावती क्रिकेट संघ सरळ बुद्रुक यातून एक टीम येणार आहे. गट क्रमांक 3 मला वाटतं मागच्या वर्षीचा गतविजेता संघ रोवला संघाने पुन्हा एकदा यावर्षी जोरदार निशाणी मारत पहिल्या 4 मध्ये एंट्री मारली आणि गट क्रमांक 2 मध्ये निगुर शेठ आणि एमसीसी नेट मॉल यांच्यात जो सामना होईल तो ओमसाई तळा यांच्याबरोबर लागेल. त्याच्यात जो होईल तो चौथ्या पहिल्या 4 मध्ये होईल. खेळपट्टी क्रमांक 1 वर थोडस नाट्य होते. अपील करण्यात मात्र ती फेटाळलेली आहे. कॉर्ड बिहाइंडची अपील. चेंडू निर्धाव जातोय आणि धाव फलक आहे ते असं आहे की बिनबाद 3 धावा. पुन्हा एकदा चांगला चेंडू आहे गोलंदाजाकडून. चेंडू निर्धाव जातोय. तर या ठिकाणी अतिशय महत्वाचा सामना, आपण त्याला क्वार्टर फायनल बोलले तरी चालेल, हा सामना सुरू आहे. यातील विजयी संघ आहे तो अंतिम 4 मध्ये जाईल, म्हणजे सेमीफायनल साठी पात्र होईल. आणि इथे मात्र एक उंच फटका जातोय. चेंडू खाली 2 क्षेत्ररक्षक आले होते मात्र कॉल दिला नाही. अंदाज चुकतोय. दरम्यान 2 धावा मिळतात. मधुरेला 2 धावा मिळतात एमसीसी मेटमोला या संघाला. गेल्या वर्षी मेटमोला संघ क्वार्टर फायनल मध्ये बाद झाला होता, मात्र या वर्षी सुद्धा आता त्यांचा सामना क्वार्टर फायनल मध्ये निगुडशेठ संघाच्या विरुद्ध होत आहे. यावर्षी मात्र पूर्ण तयारीनिशी एमसीसी संघ हा या स्पर्धेत उतरले आहेत आणि त्यांच्या संघाकडून आपण जोरदार बॅटिंग, प्रत्येक सामन्यामध्ये त्यांनी 50+ 50 पेक्षा जास्त धावा केलेल्या आहेत. कृपया ग्राउंड क्रमांक 1 लक्ष ठेवायचं आहे. या संघामध्ये जो वीर होईल तो ग्राउंड क्रमांक 2 वर खेळला जाईल सामना.
ग्राउंड क्रमांक 2 ओम साई ताला वर्सेस जो गुरु विकतो. टाळी ठेवायची लगेच, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. तर पहिलं षटक सुरू असताना धाव संख्या ती बिनबाद 6 अशी. पुढचा चेंडू घेऊन येतोय लेफ्ट आर्म राऊंड द विकेट. आणि यावेळेस मात्र चेंडू अतिशय चांगला आहे. चेंडू निर्धाव जाणतो, धाव संख्या स्थिर आहे, बिनबाद 6 अशी. बॉलरचं नाव कळत नाही, दोन्ही संघाने आपल्या खेळाडू पाठवा एक्स्ट्रा. बॉलर नेम बॉलरचं नाव जरा थांबवा, सामना थांबवा प्लीज सर, थांबवा सामना थांबवा. निगुडचे आहे काय बोलत नाव? हा सूरज आहे. आणि स्ट्राईक एंडला आहे तो मजर, नॉन स्ट्राईकला आहे तो हिदायत. तर सूरज आपल्या षटकातला पुढचा चेंडू घेऊन येईल. पंचांच्या उजवीकडून लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट मारा तो करतोय. आणि स्ट्राईक एंडला आहे तो मजर. हा चेंडू चांगला चेंडू आहे. पंचांचं समाधान होत नाही, पंच दंडित करतात. चेंडू स्वेर आहे, एक धाव वाढते, एक चेंडू वाढतोय आणि ह्या अतिरिक्त धावेने संघाची स्थिती होते ती मात्र बिनबाद 7 अशी. 4 षटकांचा या ठिकाणी हा सामना आहे. अतिशय खेळीमय जेव्हा ही स्पर्धा इथे पार पडते आणि अगदी वेळेमध्ये ही स्पर्धा पार पडणार आहे. याच्यानंतर फक्त 3च सामने राहतील. कृपया का या ठिकाणी 40+ आणि 30+ असा सामना होणार आहे कार्यकारी संघाचा. नाही तर हा चेंडू मात्र निर्धाव केले आहे. कोणत्या प्रकारची धाव नाही, धाव संख्या आहे ती 7 ना, 7 का 6? 7 धावा, बिनबाद 7 असं पहिलं षटक आपण चांगलं म्हणू शकू. कारण पहिल्या षटकावर अतिशय जोरदार फटके मारायचे असतात. पॉवर प्ले जरी नसला तरी पहिल्या षटकावर सामन्याचा भवितव्य अवलंबून असतं. तर अजून सुद्धा 3 षटकं म्हणजे 18 चेंडू शिल्लक आहेत. ग्राउंड क्रमांक 2चा अपडेट काय, सामना झालाय का? सामना ओमसाई ओमसाईचा नंतर आहे. अच्छा बोला. प्रकाश ओंबळेचं बक्षीस आलेले 50 रुपयाचं जर षटकार मारला तर. आणि इथे बघा नक्कीच हिदायतने त्यांचा शब्द मानलेला आहे आणि एक घणाघाती असा चौकार षटकार दाखवतो. सीमारेषा पार षटकार. प्रकाश ओंबळे यांच्याकडून 50 रुपयाचे पारितोषिक मिळेल, ते आपण नंतर घेऊन जायचंय. टोकाडे संघाचं हार्दिक अभिनंदन. पहिल्या 4 मध्ये टोकाडे संघाने आपलं स्थान मिळवले. अभिनंदन टोकाडे संघाचं. मला वाटतं पहिल्या 4 मध्ये जे 3 संघ आले, पहिला संघ म्हणजे रोळा गटविजेता संघ रोळा, दुसरा बेलगड, तिसरा टोकाडे आणि चौथा आता थोडं बॅक टू बॅक लांगांच्या दिशेने छत्रपतीच्या हातामध्ये विसा होतो. हिदा मात्र बाद होते. मेटमोला संघाच्या तंबूमध्ये आपल्याला हे घबराट पाहायला मिळते, अधिकतेचं वातावरण पाहायला मिळते. कारण आहे एक चांगला फलंदाज, लय मध्ये आलेला फलंदाज आपल्याला दिसतोय. पाटील सर स्टॉप, 1 मिनिट थांबा जरा, 1 सेकंद. मला वाटतं आपल्याला लाईव्ह कॉमेंट्री जर समालोचना खरोखर ऐकायचं असेल तर ऑन द गेम आमचे शहनशाह कॉमेंट्रीचे बादशाह आदरणीय आमचे कार्यकारी अध्यक्ष पाटील सर लाईव्ह समालोचन करत आहेत पहिल्या पिचवरून. कृपया प्रेक्षकांनी या समालोचनाचा भाग घ्यायचा या ठिकाणी. पाटील सर ऑन द गेम. धन्यवाद. जाऊया मैदानात मेटमाला वर्सेस निगुडशेत सामना होतोय.
अटीतटीचा सामना नक्कीच आपल्याला पाहायला मिळेल. चिरचिरचा सामना आपल्याला पाहायला मिळेल. एक धडाकेबाज फलंदाजी पाहायला मिळेल. कृपया स्टेजच्या इथून थोडंसं बाजूला यायचं. नेटमुळं संघाचं फलंदाजी करताना धावपळकावरती धावा लागला. त्या मात्र 13 गोलंदाज. 1 फुटा चेंडू लांबच्या दिशेने चेंडू जातो सीमारेषावर. षटकार. खणखणीत दणदणीत अप्रतिम सुरेख मन सुकवणारा फटका होता. नाणेफेकीसाठी 2 संघांनी यायचे. टोकाडे संघ पुन्हा एकदा गोलंदाज गोलंदाजीसाठी सज्ज होते. धर्मेश घणाघाती प्रहार पाहायला मिळतात. राईट मोडकट मारा करतोय. दरम्यान हा मात्र चेंडू ऑफ मोडचा चेंडू थर्ड मॅनच्या दिशेने चेंडू मात्र जाताना दिसतोय. क्षेत्राचे चेंडू खाली होतोय. दरम्यान एक धाव मात्र पूर्ण होताना दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न होतोय. पाहूया काय घडतंय. येथे मात्र एक छोटी धाव. चांगला प्रयत्न होता. क्रिकेटमध्ये म्हटलं जातं की धावा कशा होतात याला महत्व नाही, धावा होतात याला महत्व आहेत. आणि ती धाव मात्र चकवलं क्षेत्ररक्षकाला आणि गोलंदाजाला मात्र यश येताना दिसत नाही. गोलंदाजाला यश कधी येईल? ज्या वेळेला क्षेत्ररक्षण चांगलं क्षेत्ररक्षण करतील त्यावेळेलाच गोलंदाजाला यश मिळतं आणि कुठेतरी गोलंदाजी करण्यासाठी एक चांगली संधी निर्माण होते. परंतु येथे मात्र गोलंदाजीचं खशीकरण होताना आपल्याला दिसतंय. दरम्यान पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होते. फुलटॉस चेंडू पुन्हा एकदा लॉंगांच्या दिशेने चेंडू पुन्हा एकदा जातोय सीमारेषा बाहेर. खणखणीत पुन्हा एकदा षटकार. बहारदार फलंदाजी पाहायला मिळते. घणाघाती फलंदाजी पाहायला मिळते. क्रिकेटमधील प्रत्येक चेंडू गणित आपल्याला धावसंख्या पाहायला मिळते. धावसंख्या मात्र एक्सप्रेस दरम्यान कार्यकारिणीला विनंती आहे की आपण थोडंसं संयम पाळा. आपला सर्व आवाज लाईव्ह जातो. आपण काय करतो याचं भान ठेवा जरा. धर्मेश पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. पुन्हा एकदा चेंडू मात्र जातोय मिराबच्या दिशेने. चेंडू मात्र क्षेत्ररक्षकाच्या हातामध्ये जाते. दरम्यान एक धाव मात्र पूर्ण होते. दुसरी धाव घेण्याचा नक्कीच प्रयत्न असेल. ज्या अगोदरच्या कृपया बेलगरच्या कर्णधार या ठिकाणी यायचं समालोचन कक्षामध्ये. बेलगर कोकाडे रोळा आणि एक बॅटिंग आमची चौथी GLT 28 धावा दिसत आहेत आपल्याला. दरम्यान एक मात्र गडी बाद झालाय ज्याने घणाघाती फलंदाजीला सुरुवात केली होती हिदाच्या रूपाने. परंतु झेलबाद झाल्यानंतर मात्र येथे दरम्यान पुन्हा एकदा माझी विनंती आहे आपल्याला की वेळ मात्र वाया घालवू नका. वेळ कोणासाठी थांबत नाही. वेळेचं आपल्याला नियोजन करायला हवं. बेलगर रोडा लगेच जायचं. त्वरित लॉट सुद्धा त्वरित यायचं. बेलगर टोकाडे आणि रोडा या तिन्ही संघाने या ठिकाणी यायचं. बेलगर टोकाडे मला वाटतं मैदानात दाखल झालेले आहेत. रोडा मांडवकर साहेब चिकन बिर्याणी कृपया चिकन बिर्याणी संपली असेल तर रोडा नगर यायचं. दोन षटक संपतात. 2 षटकाच्या समाप्तीनंतर धाव फलकावरती धावा लागतात. त्या मात्र 28 पुन्हा एकदा गोलंदाजीसाठी सज्ज होते. तो मात्र निलेश नईमसाठी पुन्हा एकदा नईमने प्रहार केलाय. नईम मात्र कार्पेटच्या दिशेने जाणारा हा चेंडू मात्र जमिनीलगतचा फटका. चेंडू मात्र मिसावट होतोय. चेंडू जातोय सीमारेषा बाहेर. चौकार. धावांची आतिषबाजी आपल्याला पाहायला मिळते. चौथी टीम आहे की या सामन्यातून अजून एक सामना होईल. जे कोणी असेल ते ओमसाई तळा वर्सेस जो कोण विन होईल तो बिग राऊंडवरती लागेल सामना. याच्यावरती जो विन होईल तो बिग राऊंडवरती सामना लागेल. आणि आम्ही लॉस होतो दोन्ही संघांना विनंती आहे. एक टीम आम्ही सेपरेट बाय ठेवणार आहोत. अशा 4 टीम. 3 टीम. पहिली टीम आहे रोडा बेलगर आणि तिसरी आहे ती टोकाडे आणि चौथी GLT टीम. अशा चौघांचा लॉट उडवणार. तळा निगुडी शेट आणि तळा. आपल्याला सर्वांना कल्पना असेल 12चा लॉट होता. 12 मध्ये आपण 4 ABCD अशा 4 संघ येणार आहेत आणि 3 संघ ऑलरेडी आलेले आहेत. 4था संघ येणार आहेत.
या बायसाठी चिठ्ठ्या पाडत नाहीत, तर ह्या चिठ्ठ्या आपण ज्या पाडतोय ते लॉट पाडतोय आपण. कोण कोणाबरोबर खेळणार आहे, हे 4 संघ जे आहेत ते एकमेकांबरोबर कुठल्या संघाबरोबर खेळणार आहे याच्यासाठी चिठ्ठ्या पाडतोय. बायसाठी चिठ्ठी नाही पडत. जो संघ येणारा जो संघ असेल तो मात्र येणाऱ्या चिठ्ठीबरोबर खेळणार आहे. येणारा स्वागत असेल दरम्यान पुन्हा एकदा सज्ज होते. एक मिनिट हा मात्र अग्रसर बॅट खेळ. एक मिनिट येणाऱ्या टीम मधलं ओम सांगता इकडे यायचं समालोचन कक्षामध्ये सांगून ठेवू ना. कारण निगुडशेप कोण आहे यायचंय, एक कोणतरी असेल तरी यायचं निगुडशेप. आपण 4 येणाऱ्या सेमीफायनल मध्ये संघ जे आहेत त्यांचा लॉट पाडणार आहोत. एक सेपरेट लॉट असणार आहे आणि या लॉट मध्ये आपण सामना सुरू आहे. वेळेचं नियोजन करण्यासाठी हे सर्व चाललेलं आहे. येणारा संघ जो असेल या 4 मध्ये लॉट पाडला जाईल. 4ही संघांना बोलवून घ्या एक एक प्रतिनिधी आणि लॉट ओढून घ्या. पुन्हा एकदा मी सांगतो सर्वांना, ब गट विजयी संघ असेल तो 2 मिनिट थांबा सर. मी पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो, पुन्हा एकदा परत एकदा ऐका. पहिले 3 जे संघ आले ते बेलगट, टोकाडे आणि रोळा संघ असे 3 आणि चौथा जो ड गट मधला येणारी टीम यांनी एक सेपरेट चिठ्ठी देणार आहोत. तर आम्ही ओमशाही तळाला सांगणार होतो. ओमशाही तळा तुम्ही बाहेर या, इकडून असं करेन माझं बाहेर ओमशाही तळा ब गटातील विजयी संघ सांगितलं. चिठ्ठ्या पाडा. तुम्ही गर्दी कमी करा, गर्दी जरा कमी करा. लॉट पाडा. लॉट पाडतो आपण काहीतरी कन्फ्युजन होतो. लॉट पाडतो आपण 4 संघांचा लॉट पाडतोय. कोणाला शंका असेल तर परत एकदा विचारा. आपण लॉट पाडतोय 4 संघांचा लॉट असेल की कुठला संघ कोणाबरोबर खेळणार. एमसीसी तळा एक एकाने यायचं इकडे. एमसीसी तळा ऐका, आता मी परत बोलतोय. तुमचा डगट मधला अजून 2 मॅच आहेत बरोबर. याच्यामध्ये जो विन होईल तो ओमशाही तळावर खेळ आणि एक त्याच्यानंतर जो विन होईल तो येणारी टीम मध्ये येईल बरोबर. तर आम्ही येणारी टीम म्हणून एक घेतला फक्त संघ ते 4 टीम मधला. तर आम्ही आता लॉट उडवतोय बरोबर. जो जिंकेल तो ओमशाही तळा जो जिंकेल तो म्हणजे तुमच्या 3 टीम मध्ये येईल तो. ठीक आहे. आणखी एक सूचना आहे की दोन्ही साईडला सेमीफायनल खेळतील, लक्षात ठेवा. करेक्ट. अध्यक्ष साहेब कुठे आमचे या पद्धतीने तुम्ही नाही काढायचं कुठे. अरे नाडकर साहेब आपण कुठे असाल तर कृपया आता माईकशी संपर्क साधायचा आहे. अरे काय बोलता तुम्ही. टोकाडे आणि येणारी टीम आणि बेलगर आणि रोळा. बेलगर ऑन द गेम इन द कॅच इन द मैदान क्रमांक 1. बेलगर या बसला. बेलगर आणि रोळा या ठिकाणी गटविजेता संघ रोळा आणि बेलगर ग्राउंड क्रमांक 1 वरती होणारा सामना. तिकडे होईल आता जो जिंकेल तो त्यांच्यामध्ये आता लावते ते इथे लावा. बेलगर आणि रोला नाणेफेकीसाठी या आणि ग्राउंड क्रमांक B वरती आपण लगेच सामना सुरू करायचा आहे. बेलगर आणि रोला चला या. बेलगर ग्राउंड क्रमांक 2. बेलगर स्कोररला विनंती आहे. आपले स्कोरर काळजी कांबळे आणि काळजी रवींद्र काळजी. आपण स्कोरर आता सेमीफायनलचा सामना सुरू होतोय. आपलं काम थोडंसं वाढलेलं आहे. आपलं लक्ष असायला हवं. 4 ओव्हर
यशवंत भगत यांचं इथे आगमन झालेलं आहे. मी हार्दिक हार्दिक स्वागत करतो. नाणेफेकीचं कौल करून घ्या ना. काय झालं पहिल्या 4 मध्ये मला वाटतं रोळा संघ या ठिकाणी करण्यात हजर राहिलेले आहे आणि दुसरा संघ आहे तो साईडला बोलगर दोन्ही संघ यायचं. अरे तुमच्या बोलगर अरे बोलगर बोलगर ओळा बोलगर ओळा लाईव्ह लोकेशन बोलगर आणि ओळा. धन्यवाद पाटील साहेब. सांगतो तुम्हाला की ज्यांना फेकी घातलेली चालू असलेला सामना नेट मोडला तळा वर्सेस मी बोलतो दोघांशी. येथे मात्र सुरेश फटका डीप मिड विकेटच्या वरून चेंडू जातो. पंचांचा इशारा येणं बाकी आहे. 6 धावा मला दोन गतविषयी संघ एवढा निघालेले मागच्या वर्षी तुफान अशी फलंदाजी केली. त्यांना सांगा तुफान अशी फलंदाजी गोलंदाजी आणि सर्वात उत्तम असा संघ मला वाटतं रोळा संघ या ठिकाणी फायनल मारली आणि तोच संघ पुन्हा एकदा पहिल्या 4 मध्ये दाखल झाला आणि समोर अपोजिट टीम नवीन आपली बेलगर एक अतिशय नावाजलेला संघ आहे. तर मला प्रथम मी रोळा संघाला विचार की या TTCLच्या सामन्यांबद्दल आपणास काय वाटतं की नवीन नवीन जी प्लॅनिंग चालते नवीन नवीन जी जिद्द मुलांमध्ये वगैरे येते त्या संघामधून आज पुन्हा एकदा तुमचा संघ या ठिकाणी वरती आलाय पहिल्या टॉप 4 मध्ये. तर तुमचं मनोगत काय या TTCL जे सामने होतात त्याबद्दल. आज या TTCL संघाने जे आज स्पर्धा इथे राबवलेली आहे ते चांगले गावातून तिथे उत्कृष्ट खेळाडू तयार होतील आणि श्रीराम क्रिकेट संघ हा गेल्या वर्षी चॅम्पियन ठरलेला संघ आहे आणि आज सुद्धा ते जोशमध्ये आहे. तरी प्रत्येक खेळाडूने अशीच खेळाडूवृत्ती दाखवावी आणि या स्पर्धेला कोणतेही गालबोट न होता योग्यरित्या ही स्पर्धा पार पाडावी हीच माझी इच्छा आहे. धन्यवाद रोळा संघाला. खरोखर अभिमान आणि जिद्द जर संघामध्ये प्रत्येक संघ असेल तर नक्कीच त्या विजयाच्या मार्गावर त्याला कोणीच रोखू शकत नाही आणि हा रोळा संघाने दाखवून दिलं या ठिकाणी. आणि पुन्हा एकदा मी आपला बेलगर संघ एक नावाजलेला संघ आहे. मला वाटतं मागील 2-3 वर्षामध्ये जो परफॉर्मन्स आपला टॉपचा हा संघ आहे आणि मी बेलगर संघातील आपले शेखर आंबाला विचारतो ह्या मागील 2 संघापासून ज्या स्पर्धा चालू होत्या त्याबद्दल आपलं मनोगत काय किंवा पुढे येणाऱ्या स्पर्धेमध्ये अजून काय बदल किंवा अजून काही विविध योजना काय असतील त्याबद्दल 2 शब्द आपण बोलायचे. पहिले प्रथम मी TTCL आभार मानतो की सामने चांगल्या पद्धतीने पार पडले होते आणि इथं सगळ्याच आपल्या तालुक्यातील संघांना खेळायचा इथे चान्स दिलेला आहे. गेल्या रविवारी सामने सांगाल ते सामने की सामने खूप चांगले झालेले आहेत आणि ह्या रविवारी सुद्धा सामने चांगले झालेले आहेत. धन्यवाद बेलगर संघाला. एक मी सांगू इच्छितो सर्व संघाला की मी बरेच वर्ष बोलवतो की आपल्याला TTCL फेकीमुक्त करायचं आहे आणि या ठिकाणी खरोखर दाखवून दिलेलं आहे. आमचे एक मोठे बरेच चांगल्या चांगल्या ठिकाणी आम्ही अंपायर मागवलेले आहेत आणि हा फेकीमुक्त TTCL काय आहे 80 ते 90% जवळजवळ टप्पा पूर्ण पारच केलेला आहे आणि 10% याच्या पुढे एक पारच करू आणि आमचे TTCLचे उपाध्यक्ष टॉसिंग करतील. कृपया आपण टॉस द्यायचा आणि कोण होईल या संघातील विजेता जो फायनल पाहूया. आणि बेलगर संघाने हा टॉस विन होऊन आपल्या संघाला भिंत अशी उभी केली त्याने सांगून ठेवले की आम्ही नक्कीच रोड संघ याने बेलगर संघाने सांगायचं काय घेतलं आपण बेलगर क्षेत्ररक्षण स्वीकारले बेलगर संघाने ग्राउंड क्रमांक 2 ग्राउंड क्रमांक 2 वरती जायचं ऑल रिझल्ट पॉझिटिव्हला आमचे मांडवकर सर त्या ठिकाणी मी त्यांची पहिली मुलाखत घेईन कारण आमची मुलं लहान आहेत कृपया एनसीसी तळा फास्ट लावायचं आपलं क्षेत्ररक्षण एनसीसी तळा जर लेट झालं तर आपल्याला पेनल्टी लागली एनसीसी तळा त्वरित लावायचं आपला खूप सामना लेट झालेला आहे. एनसीसी तळा गतविजेता संघ आणि कार्यकारिणी यांच्या सोबत पुन्हा एकदा फोटो. एनसीसी तळा लावून घ्यायचं क्षेत्ररक्षण प्लीज कृपया 2 मिनिटं थांबायचं मांडवकर नाही तर नंतर तुम्ही करायचं. हा काढा फोटो बेलगर लावा 11 अंतर
एमसीसी तळा क्षेत्राच्या लावून घ्यायचं. जर आता इथं विरोध झाला तर आपल्याला पेनिंग लागेल. एमसीसी तळा आपण 15 मिनिटं उशीर झाला सामन्यासाठी. एमसीसी तळा अनाउन्समेंट करून टाका स्कोअर सर स्कोअर काय आहे. मला ह्या नंबरवर फोन करा आणि टीटीला मी आपला मेल केलेला आपल्याला. ठीक आहे. आता मला वाटतं फोटोशॉपी झालं. मी मांडवकर सरांना 2 प्रश्न विचारतो. जरा कृपया मैदानात यायचं. मला या प्रश्नाला तुम्ही अजूनपर्यंत उत्तर दिलं नाही. मी मांडवकरांना विचारतो, आमचे परम मित्र मांडवकर, की मागील 2 वर्षांपासून तुम्ही बोलत आमची मुलं लहान आहेत. आता कुठला मुलगा लहान आहे तर मला सांगायचं आहे. तुम्ही प्रत्येक वेळी 2 वर्ष सतत फायनलच्या आतमध्ये तुम्ही दुसरा फायनल मारलात. कृपया याचं उत्तर द्यायचं आमच्या कार्यक्रमाला आणि प्रत्येक सांगण्यात यायचंय. टीटीसीचे सरचिटणीस पवार साहेबांनी एक छोटासा प्रश्न विचारला आहे की लहान मुलं आहेत पण आज दुसऱ्यांदा तुम्ही सेमीफायनलमध्ये गेलेले आहेत, परंतु असं काय नाही, एक संयमी खेळ खेळत आहेत फक्त मुलं, बस याच्या मागे एवढाच आहे. अजून मी याच्या व्यतिरिक्त काही बोलू शकत नाही. खरोखरच आपल्या समोर आज श्रीराम क्रिकेट संघ रोड दिसतोय. खरोखरच एक नावलौकिक संघ आणि त्यांचे मेंटर विकेट नंबर 2 वर पंच जायचे. विकेट नंबर 2 वर सर अंतर सर कुठे याची लावून घ्यायची आहे. कारण 20 मिनिटं लेट झाली आहे सामन्यासाठी. एमसीसी नेटमॉलला क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे लवकरात लवकर. नवीनच या ठिकाणी एक प्रेक्षणीय अशी स्पर्धा जबरदस्त पार पडलेली आहे. या ठिकाणी अंतिम 4 जे आमचे संघ खरोखर दाखल अटी सामने या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. कृपया ग्राउंडच्या बाहेर प्लीज. सामना अंतर लाईव्ह टोकाडे आमचे देवा, आमचे परममित्र देवाने जबरदस्त बॅटिंग करून आपल्या संघाला मात्र पहिल्या 4 मध्ये घेऊन गेलेले आहेत. धन्यवाद. ग्राउंड क्रमांक 2 चालू करायचं. ग्राउंड सर प्लीज गेम स्टार्ट करा. सरफराज सिक्सर किंग सरफराज कृपया गोलंदाजी आपण करायची तुम्ही काय हे केळी तेवढाच दक्ष रोळा संघ आणि तेवढाच जबरदस्त दक्ष संघ हा देवघर संघ दोन्ही एक अटीतटीची स्पर्धा या ठिकाणी पाहायला मिळणार आपल्याला. ग्राउंड क्रमांक 2 वरती ग्राउंड क्रमांक 1 एमसीसी नेट मोळा वर्सेस निगुर शेत. चालू असलेला सामना एमसीसी नेट मोहल्ला वर्सेस निगड शेत या 2 विद्यमान संघादरम्यान सामना खेळला जातो. एमसीसी नेट मोहल्ला संघाने प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 4 षटकांच्या समाप्तीनंतर 60 धावा धावफलकावर लावलेल्या आहेत आणि 61 धावांचं आव्हान ठेवलेलं आहे ते निगड शेत संघासमोर. दरम्यान गोलंदाज इथे सुरेख फटका लॉफ करतो. चेंडू येतोय डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने उत्तुंग षटकार आउट ऑफ द पास 6 रन्स आणि 6 धावाने धावसंख्येचा धावफलक उघडला जातोय. सुरेख फटका म्हणावा लागेल तो सरफराजच्या चेंडूवर. तिसऱ्या चेंडूवर मात्र सुरेख षटकार ठोकला तो फलंदाजाने. दरम्यान गोलंदाज सरफराज सुरेख फटका. बघा सर आपल्याला काय वाटतं आजचे जे सामने चालू आहेत खरोखर चुरशीचे सामने आहेत, तुम्ही काय मनोगत व्यक्त करा सेमीफायनल बद्दल. नक्कीच जर आपण सांगायचं म्हटलं तर खरोखरच जो संघ चांगला खेळ दाखवत असतो, सातत्याने फलंदाजी गोलंदाजी आणि क्षेत्ररक्षण याच्यावर जो कंट्रोल करत असतो तो संघ पुढे सरसावत असतो विजयाच्या दिशेने. खरोखरच बघा सर तुमचा अनुभव बांधला आणि तुम्ही जवळून पाहिलं संघात सगळे आणि तुम्ही म्हणता सर ते खरोखरच 100% खरंच आहे, त्यात काही दुमत नाही. परंतु जो आता जो सामना चालू होता सैनिकांचा विकेट नंबर 2 वर श्रीराम क्रिकेट संघ रोळे वर्सेस बेलघर दोन्ही तालुक्यातले नावलौकिक संघ आहेत आणि श्रीराम रोळे संघ गत विजेता संघ आहे, टीटीसी विनर संघ आहे. तर यावर्षी पूर्ण ते बाजी मारू शकतील का? नक्कीच. परंतु जर आपण समोरच्या संघाचा विचार केला, जर मला तर बेलघर संघ ना, आता बेलघर संघाचं जर टीम स्पिरिट जर आपण बघितलं तर सर्व गोलंदाज या संघामध्ये आपल्याला पाहायला मिळतात, तसेच फलंदाज देखील आहेत. त्यामुळे ते सामना एकतर्फी होण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण एक चांगला फायटिंग सामना येतो आपल्याला नक्कीच पाहायला मिळेल. परंतु जर आपण रोवळा संघाचा विचार केला तर रोवळा संघाला सहजासहजी विजय मिळवू देणार नाही हा बेलघर संघ.
याच्या अगोदरचा रोळा वर्सेस साहेबांचा सामना झाला. खरोखरच 50 रन चेस करायचे होते रोळा संघाला आणि भावेश कांशे जणू पोळ्यावर आणण्यात आल्यासारखे खेळत होते आणि खरोखरच आपल्या संघाला वन साईड मॅच जिंकून दिली. पुन्हा या सामन्यामध्ये त्याची अशीच फलंदाजी आपल्याला पाहायला मिळेल का? नक्कीच जर त्याने सातत्य राखून ठेवलं तर नक्कीच आपल्याला फलंदाजी पाहायला मिळेल. परंतु क्रिकेट हा सर अनिश्चिततेचा खेळ मानला जातो, कारण प्रत्येक गोलंदाज देखील आपल्या गोलंदाजीवर हावी झालेला असतो. परंतु येणाऱ्या सामन्यामध्येच आपल्याला हे चित्र पाहायला मिळेल. नक्कीच खरोखर श्रीराम क्रिकेट संघाकडे खरोखर चांगले चांगले नावलौकिक खेळाडू आहेत. तसेच बेलगन संघाकडे देखील गोलंदाजी अचूक टप्प्याची गोलंदाजी आणि सुरेख असे गोलंदाजी आहेत. तर सामने नक्कीच चुरशी जाईल. सर एक मिनिट कॉमेंट्री कंटिन्यू करतील बघत सर. सर एक मिनिट सर. रोळा संघ बॅटिंगला पाठवायचा कृपया. रोळा संघ गोलंदाज एमसीसी मोला संघाकडून इथे मात्र पेल करण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू जातो डीप फाईन लेगच्या दिशेने होते. क्षेत्ररक्षक चेंडूवर येते. चेंडू बॅटर करतो तोपर्यंत एक धाव जरूर पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि एका धावेने धावसंख्या वाढते ती म्हणजे 8. दुसरे षटक प्रगतीपथावर चांगले गोलंदाजी साकारताना दिसत ते एमसीसी मोला संघाचे गोलंदाज चांगले फलंदाजी साकारले होते. मला वाटतं एमसीसी मोला संघाच्या फलंदाजी त्याच्यामध्ये गोलंदाजीचे देखील धोरा एक चांगले साकारताना दिसतात गोलंदाज. चेंडू खेळून काढलाय आउट ऑफ द पार्क. 6 धावांसाठी चेंडू जातो. व्हॉट अ ट्रेमेंडस शॉट ऑफ दॅट. 6 runs addition in the total score now goes on to 14 for Nola. So there is a second over in progress. सुरेख फटका म्हणावा लागेल. अप्रतिम फटका म्हणावा लागेल. लो फुलटॉस पदया चेंडू चुकीला माफी नाही आणि फलंदाजांनी चेंडू खेळून काढला. डीप मिडविकेट आणि डीप स्क्वेअर 6 धावांसाठी. दरम्यान गोलंदाज पुन्हा त्याच पद्धतीला चेंडू खेळून काढला. डीप स्क्वेअरच्या दिशेने ते क्षेत्ररक्षक तैनात, परंतु 2 धावा काय रोखू शकत नाही. बघता बघता 2 धावा चित्त्याच्या चपल्याने पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि या 2 धावाने धावसंख्या वृद्धिंगित होते ते म्हणजे 16. दुसरे षटक प्रगतीपथावर. दरम्यान चांगले एक फलंदाज साकारताना दिसतात दोन्ही फलंदाज. निगुड शेत संघाकडून सुरेख फटकेबाजी इथे पाहायला मिळते. नक्कीच काहीशी खराब गोलंदाजी म्हणावी लागेल ते एमसीसी मोला संघाकडून. तसेच आमचे साथी स्कोरर आम्ही स्कोररची जी भूमिका आमचे स्वयंसेवक निभवतात आमचे कार्यकारिणी, त्यांना विनंती असेल की आपण आतापासून स्कोरर अपडेट व्यवस्थित करून ठेवा, जेणेकरून आपल्याला उत्कृष्ट फलंदाज गोलंदाज व्यवस्थित निवडता येतील. याची कृपा आपण स्कोररने दक्षता घ्यायची. दरम्यान इथे मात्र धावचीच्या स्वरूपामध्ये गडी बाद होतो. निगुड शेत संघाचा हादरा बसतो. तो निगुड शेत संघाला पहिला विकेट बाद होता बॅक टू द पॅव्हलियन आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी जातो नवीन फलंदाज रुपेश. आउट कोण झाला? प्रसाद बॅक टू द पॅव्हलियन आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी जातो नवीन फलंदाज रुपेश. 61 धावांचं आव्हान घेऊन उतरलाय तो निगुड शेत संघ. निर्धारित 4 षटकांमध्ये विजयासाठी आवश्यक असलेली धावसंख्या आहे ते 61. आतापर्यंत धावपलटवार लागतात ते म्हणजे 17. 17 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. सेकंड ओव्हर इज इन प्रोग्रेस. दरम्यान रुपेश स्ट्राईकला खेळतोय तर गोलंदाजीच्या मार्कवर गोलंदाज सज्ज राहतोय. इथे मात्र डिप्स खेळण्याच्या दिशेने चेंडू जातो. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. चेंडू आडवतो फेकतो तोपर्यंत 2 धावा नक्कीच पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. काहीच खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल आणि बघता बघता 2 धावा पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि या 2 धावाने धावसंख्या वाढते ते म्हणजे 1 गडी बाद. 19 फॉर लॉस ऑफ 1 विकेट. दुसरं षटक मार्गस्थ असताना दरम्यान गोलंदाज आपला गोलंदाज मार्ग सज्ज राहतो राईट अराउंड विकेट मारा करण्यासाठी. इथं मात्र लो फुलटॉ चेंडू खेळून काढला. डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने क्षेत्ररक्षक चेंडूवर येतोय. चेंडूच्या खाली क्षेत्ररक्षक झेल टिपतोय. दुसरा गडी बाद होतो तो निगुड शेत संघाचा. रुपेश बॅक टू द पॅव्हलियन. दुसरा हादरा बसतो तो निगुड शेत संघाला. इथे मात्र स्कोर धावसंख्या धावफलकार लागते ते म्हणजे 19 फॉर लॉस ऑफ 2 विकेट फॉर निगुड शेत. 3 विकेट. 3 विकेट. 19 फॉर लॉस ऑफ 3 विकेट्स. दरम्यान
क्षेत्र गोलंदाजीमध्ये तब्दीली होते, गोलंदाजीमध्ये बदल होतो, गोलंदाज येतो सरफराज. मला वाटतं सरफराजच्या हातामध्ये चेंडू दिसतोय. तर नवीन फलंदाज येतो उमेश. उमेश इज ऑन स्ट्राईक अँड बॉलर इज ऑन सरफराज. राईट आर्म ओव्हर द विकेट. इथे मात्र सुरेख अचूक टप्प्यावर टिचून गोलंदाजी करताना दिसतोय तो सरफराज. पहिलाच चेंडू पूल करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पूर्णपणे प्रयत्न असफल ठरतो तो फलंदाज उमेश याचा आणि निर्धाव चेंडूची इथे मात्र सांगता केली जाते. दरम्यान सरफराज इथे मात्र लो हाफ पिच मध्ये चेंडू टाकला होता. फलंदाज चेंडू काय समजत नाही आणि वारंवार बॅक टू बॅक 2 डॉट डिलिव्हरी टाकतो तो ह्या षटकामध्ये सरफराज. सुरेख गोलंदाजी इथे मात्र साकारताना दिसतोय सरफराज. इथे मात्र पायांवर चेंडू आदळतो. पूल करण्याचा प्रयत्न केला होता. एक लेग बायच्या स्वरूपामध्ये नक्की धाव मिळाला आणि या एका धावाने धावसंख्या वाढते ते म्हणजे 24 लॉस ऑफ 3 विकेट फॉर निदर्शक. दरम्यान सरफराज आपल्या षटकातील पुढचा चेंडू घेऊन येण्यासाठी सज्ज राहतो. मात्र स्ट्राईकला खेळते फलंदाज सतीश. इथे मात्र बॅक फुटवर जाऊन अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पूर्णपणे बीट होतो. चेंडू जातो यष्टरक्षक हिदायतच्या हातामध्ये चेंडू हिसकावतो. निर्धाव चेंडू टाकला जातो. निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. धावसंख्या रोखली जाते ते म्हणजे फक्त आणि फक्त 24 लॉस ऑफ 3 विकेट. दरम्यान सरफराज सुरेख गोलंदाजी अचूक टप्प्यावर टिचून गोलंदाजी चांगले व्हेरिएशन इथे मात्र साकारताना दिसते. इथे मात्र डीप कव्हर पॉईंटच्या दिशेने चेंडू जाते 2 धावांसाठी आणि या 2 धावांनी धावसंख्या वृद्धी मिळते ते म्हणजे 22 61 धावांचं आव्हान घेऊन उतरला तो निदर्शक संघ. इथे मात्र तिसरं षटक मार्गस्थ असताना धावसंख्या धावफलकावर लागते ते म्हणजे 3 गडी बाद 22. दरम्यान या षटकातून मला वाटतं शेवटचा चेंडू घेऊन येण्यासाठी सज्ज राहतो सरफराज. चांगले गोलंदाजी साकारले आपल्या संघासाठी. त्या स्ट्राईकला खेळतो फलंदाज सतीश. इथे मात्र गुड लेन पदवीचा चेंडू अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला होता. पूर्णपणे भेट होतो. चेंडू जातो हिदायतच्या हातामध्ये विसावतो. निर्धाव चेंडूची सांगता षटक क्रमांक 3 संपुष्टात आणि धावसंख्या धावफलकावर लागते ते म्हणजे 22 लॉस ऑफ 3 विकेट फॉर निरीक्षक. येणारे चेंडू असतील 6 आणि जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 39 धावांचा एक मोठं आव्हान असेल ते निरीक्षक संघासमोर. 6 चेंडू आणि 39 धावा. येणारे चेंडू असेल 6 आणि जिंकण्यासाठी 39 धावांची गरज असेल ते निरीक्षक संघासाठी. चांगली फलंदाजी त्यानंतर गोलंदाजी साकारले ते एमसीसी मेट मला संघाने. येथे मात्र एक चांगला सुरेख फटका आणि चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतो तो बेलगर आणि रेवळे या संघादरम्यान इथे मात्र हलकासा पुश करतो. चेंडू जातो थर्मॅनच्या दिशेने ते क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. चेंडू गॅदर करतो तोपर्यंत 1 धाव दोन्ही फलंदाज पूर्ण करतात आणि एका धावने धावसंख्या वाढते ते म्हणजे 3 गडी बाद 23. दरम्यान गोलंदाज नेम प्लीज. गोलंदाज एमसीसी मेटमोला फिरोज. इथे मात्र शॉर्ट ऑफ द लेन पूल करण्याचा प्रयत्न केला होता. बॅटची आउटसाइड एज घेऊन चेंडू जातो. यष्टिरक्षक चेंडूच्या खाली येतो. सुरेख झेल टिपतो. गडी क्रमांक 4 बाद होतो. बॅक टू द पॅव्हेलियन. चौथा हादरा बसतो निगुडशेट संघाला. धावसंख्या रोखली जाते ते म्हणजे 23 लॉस ऑफ 4 विकेट फॉर निगुडशेट. ओम साई तळा आणि नाही आता ओमसाई तला आणि ह्यांची टोकाडे आहे ना. नंतर ही एक मॅच होईल अजून एक मॅच आहे ह्याच्यात जिंकेल आणि ओमसाई तला कृपया ओम साई आणि कोण ओमसाई तला आणि ह्याच्यात जिंकेल ओमसाई तळा संगणक. आपण कुठे असेल तर समालोचन कक्षाजवळ यायचं. ओमसाई तळास आपल्याला विनंती असेल आपण टीम घेऊन यायचं. इथे संघ आपल्या घेऊन समालोचन कक्षाजवळ यायचं. ओमसाई तळा आपण कुठे असाल तर समालोचन कक्षाजवळ आपला संघ घेऊन यायचं. इथे मात्र गडी क्रमांक 5 बाद होतो तो निगोषित संघाचा. एमसीसी तळा आणि चालू असलेला सामना एमसीसी मेटमोला आणि निगोषित या संघामध्ये जो संघ विजय होईल तो संघ एमसीसी तळा संघासमोर खेळेल.
इथे मात्र ग्राउंड क्रमांक 2 वरून सुरेख षटकार ठोकला जातो. तो रोवला संघाकडून सुरेख षटकार म्हणावा लागेल. तो फलंदाजी बॅट मधून निघालेला आउट ऑफ द पार्क 7 धावांसाठी चेंडू जातोय. दरम्यान इथे मात्र काहीसा बॅकफुटवर जाताना दिसतोय तो निगोशिएट संघ आणि फ्रंटफुटवर खेळताना दिसतोय तो एमसीसी नेटमोला. इथे मात्र शॉर्ट ऑफ द लेन पुल करतो. चेंडू जातोय डीप मिडविकेटच्या दिशेने. 4 धावांची भर पडते. धावसंख्या जाऊन पोहोचते ते म्हणजे 27 फॉर लॉस ऑफ 5 विकेट फॉर निगोशिएट. हो सरस साहेब याचा टॉस उडून घ्या. दरम्यान चेंडू द्यायचा. आमचे कार्यकारिणी पुढे असेल तर आपण चेंडू त्वरित पंचांपर्यंत पोहोचवायचं सर आपल्याला सर्वांना विनंती असेल. मला वाटतं वायडिश स्क्वेअरच्या दिशेने चेंडू गेला एक तो चेंडू घ्यायचा आहे. दरम्यान फिरोज इथं मात्र शॉट ऑफ द लेन उजव्या एष्टीच्या बाहेर जाणार चेंडू. पंचांच्या हात जरी फैलावले जातात. पंचांकडून आमंत्रण चेंडू घोषित केला जातोय आणि आमंत्रण धावेने धावसंख्या वृद्धिंगी होते म्हणजे 28. दरम्यान फिरोज इथं मात्र शॉट ऑफ द लेन आणि त्याला पोल करतो. चेंडू जाते डीप मिड विकेटच्या दिशेने. क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. चेंडू गॅदर करतो. तोपर्यंत एक धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि एका धावेने धावसंख्या वाढते ते म्हणजे 29. दरम्यान मला वाटतं ह्या षटकातील शेवटचा चेंडू घेऊन येण्यासाठी सज्ज राहील तो गोलंदाज. पुन्हा त्याच पद्धतीचा चेंडू खेळून काढला. डीप मिड विकेटच्या दिशेने चेंडू जातो. 1 बॉल सीमारेषा 4 धावांसाठी. हॅलो हॅलो कृपया निगोशिएट संघाने नाराज नाही व्हायचंय. आपण जी फलंदाजी केली मात्र त्या तुलनेत खरोखर चांगली फलंदाजी केली आहे. पुढच्या वर्षी याच जोशाने पुन्हा उभे राहा आणि जो काय संघानंतर आपण जी स्पर्धा केली त्यांना हळू आपला पुन्हा जोशाने उभं या स्पर्धेत परत भरती व्हा नक्कीच. यापुढे मात्र एक लाईव्ह ऑन द युट्यूब अटीतटीचा सामना एमसीसी नेट बोला वर्सेस ओम साई तळा ऑन द गेम ऑन द लाइव यूट्यूब. सबकी धड़कनें यहाँ पे बढ़ेगी. सबको एक चांस मिलेगी. यहाँ पे एक जबरदस्त असा सामना या ठिकाणी पाहायला मिळेल आपल्याला. बिग मॅच बिटवीन एमसीसी नेट बोला अँड ओम साई तळा. व्हॉट अ ट्रेमेंडस गेम प्लेइंग बिटवीन दिस टू टीम्स एमसीसी नेट मोला अँड ओम साई तळा. मात्र याच्यामध्ये जो संघ विजयी तो पहिल्या 4 मध्ये 32 पात्र नक्कीच होईल. नाणेफेकीचा कॉल केला जातोय. सरांना विनंती असेल अध्यक्ष महोदय आपण नाणेफेकी करून घ्यायचे. एमसीसी नेट मोला आणि ओम साई तळा कृपया ग्राउंड बाहेर यायचं. कुठल्याही प्रकारची या ठिकाणी जो संघ विजयी तो आपल्या ध्येयाने आपल्या दिशेने याच्यामध्ये काहीच कुणाचं राहणार नाही उरणार नाही ही अपेक्षा ठेवून हा सामना नक्कीच होणार आहे. कृपया दोन्ही संघाला या ठिकाणी लाईव्ह ऑन युट्यूबवर आम्ही जातोय. दोन्ही संघाला थोडक्यात 2 मिनिटं सर टॉस उडवणे अगोदर कुठला बी आहे ना ग्राउंड या ठिकाणी मला वाटतं एमसीसी नेट बोलला एक नावाजलेला संघ आणि तोच नावाजलेला संघ मात्र ओम साई तळा पॅकर्स. मी इथं एक विनंती करतो इथं अरे बोला तुम्ही किती बोलल्याशिवाय काय नाही आता आमचे सरपंच बंदीकर असतील षटकारांचा बादशाह तरी या ठिकाणी यायचं बोलायला. इथं एक विनंती करतो इथं की आपल्यास काय वाटतं तुम्ही 2 शब्द मांडा पण मांडा. त्याला नाही जमणार अशी त्यांनी भाषण दिले मात्र इदाला मी खरोखर शुभेच्छा देतो. धन्यवाद. दिशा आपण मोठे स्टार आहात पण आपल्याला बोलायला आता जमलं पाहिजे. तुम्ही क्लास घ्या कायामध्ये चालेल पण तुम्ही बोलायला शिका. आणि ओम साई पॅकेज काय आपले मनीष तळकर यांना विनंती करतो की खरोखर एक मोठे 2 शब्द काहीतरी बोला पण बोला. अटीतटीचा सामना होणार आहे तर आपले मनोमत काय स्पर्धेमध्ये आणि ही स्पर्धा याच्या पुढे कशी प्लॅनिंग करता येईल आणि बोला. अतिशय उच्च प्रकारची स्पर्धा आहे आणि आमचा आम्ही बेस्ट देऊ.
धन्यवाद. दोन्ही संघाला अभिनंदन करतो आणि आपण या ठिकाणी एक जबरदस्त सामना पाहिला. कृपया त्वरित मैदानात उतरायचं आहे. किक ऑन द गेम अँड लाईव्ह युट्यूब. नाही नवीन नवीन नाही सॉरी जुना तुमचा लाचचा राऊंड आहे ना जुना हा 4 आहे ना नवीन दिले आपण. लोखंडे सरांना विनंती असेल लवकरात लवकर नाणेफेक करून लक्ष्मण रोशन भाऊ त्याला विनंती करतो नाणेफेक जिंकतो तो सुद्धा बाहेर गेला. कृपया चला लवकर त्वरित करायचं आहे. आपल्याला टाइम खूप कमी आहे. एमसीसी मेट मला आपला निर्णय लवकरात लवकर करायचा. सरफराज सर नाणेफेक झालेले आहे. लवकरात लवकर आपला निर्णय करायचा आहे. कृपया टाइम नाही आपल्याकडे. ओमसाहेब टाका आणि एमसीसी त्वरित जायचंय. क्विक मैदानात आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. जर आपण उशीर केला तर आपल्याला सांगतोय एक सामना चालू होतो. त्या सामन्यामध्ये दोन्ही संघाच्या संघनायकांना विनंती असेल की आपले जे 11 खेळाडू खेळणार आहेत त्या खेळाडूंची दोन्ही संघांना ओळख करून द्यायचे. जर आपल्याला खेळाडू पाहायचे असेल तर आत्ताच पाहून घ्या. सामना अर्धवट राहिल्यानंतर आपण जर ऑब्जेक्शन घेतलात तर कोणताही निर्णय ग्राह्य धरला जाणार नाही याची कृपया नोंद घ्यायची. मी या ठिकाणी पाटील सरांना विनंती करतो. आता दमदार सामन्यावर आहे तर आपलं मनोगत न म्हणता येणार पण आपलं समालोचन आम्हाला ऐकण्याची खूप इच्छा आहे. आपण सकाळपासून शांत आहात या ठिकाणी आणि आपलं समालोचन मात्र या ठिकाणी आम्हाला ऐकायला मिळालं. एक प्रेक्षणीय समालोचन दोन्ही भगत सर आणि पाटील सर ऑन द लाईव्ह झालं पाहिजे. दोघांनी पण कृपया दोघांना विनंती आहे. भगत सर आणि पाटील सर धन्यवाद सर. तर येथे मात्र एक मोठा सामना खेळला जातो. एमसीसी मेट मोला वर्सेस ओमसाई तळा. दोन्ही तळातील संघ आहेत. कोणता संघ विजय होतो आणि या चषकावर नाव कोरतो आपला कोणता संघ घेऊन जातो हा चषक. तर सरपंच सर उदय सर आपल्याला विनंती असेल लवकरात लवकर. ओके ठीक आहे. तर एमसीसी मेट मोला संघाने नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय आणि ओम साई तळा संघाला फलंदाजीसाठी प्राचारण केलंय. तर एक चांगला मोठा सामना एक बिग सामना काठी की टक्कर एक कडा मुकाबला बडा मुकाबला एक हाय व्होल्टेज सामना प्रेक्षकांच्या वतीने इथे मात्र जरूर पाहायला मिळणार आहे. तसेच मी विनंती करतो एमसीसी मेट मोल्ला आणि ओम साई तळा संघाचा एक राखीव खेळाडू किंवा एक आपला प्रतिनिधी आमच्या समालोचन कक्षापर्यंत स्कोरर पर्यंत पाठवायचं आहे जेणेकरून कोणताही वादविवाद होणार नाही याची कृपया आपण नोंद घ्यायची आहे. ओके शिंदे साहेब तुम्ही आहात तर काय वाद होणार नाही हे निश्चितच आहे. उदय सर जरा लवकर करा कारण इथे सामन्याला विलंब होतो. तर ओम साई तळा संघाला विनंती करतो आपले सलामीचे जोडे प्रारंभीचे जोडे मैदानाच्या दृष्टीने पाठवायचे. ओम साई तळा तर मला वाटतं शिंदे सरांचं आगमन झालेलं आहे. तर शिंदे सरांना एक प्रश्न विचारतो की दोन्ही तळ्यातले संघ आहेत कोणता संघ विजयाच्या दिशेने वाटचाल करेल आणि असं वाटतं आपल्याला. बघा साहेब मी असं सांगेन की ही दोन्ही संघ आहेत नाही माझे संघ आहेत. एमसीसी मेटमोला आणि ओम साई हे दोन्ही संघातले खेळाडू आहेत. हे सर्व माझ्या जवळच्या परिचय आहेत आणि मी दोन्ही संघाला सपोर्ट करतो. या दोन्ही संघातला एक संघ हारेल एक संघ पुढे जाईल. दोन्हीतले कुठलाही संघ जरी जिंकला तरी कप माझ्या तळ्यात जाईल एवढी निश्चित आणि आम्ही पहिल्या क्रमांकाचंच बक्षीस घेऊन जाणार हे सुद्धा तुम्हाला सांगतो. धन्यवाद. धन्यवाद शिंदे सर. तर एक चांगला मोठा सामना प्रेक्षकांच्या भेटीला जरूर पाहायला मिळतोय. एमसीसी मेटमोला वर्सेस ओम साई तळा. ओम साई तळा संघाचे सलामीचे जोडी मैदानाच्या दिशेने पाठवा. ओम साई तळा आपले सलामीचे जोडी मैदानाच्या दिशेने पाठवायचे सर. मित्रसंघ 11चे दिनेश सर कुठे असतील ते कृपया व्यासपीठावरती यायचं आहे. मित्रसंघ हे दिनेश सर कुठे असतील आणि विशाल हे कुठे असतील तर कृपया आपण व्यासपीठावरती लगेचच यायचं आहे. एक चांगला सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. एक ओम साई तला दुसरी आहे मेटमोला. या दोन संघामध्ये एक आपल्याला चांगली झुंज पाहायला मिळणार आहे. एक लढत पाहायला मिळणार आहे. एक सुंदर असा आपल्याला येथे प्रेक्षकांचं मनोरंजन होईल असा एक सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे.
मेटमाळा संघाने नाणेफेकीचं कल जिंकलं आणि प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं. हे त्याला फक्त माझी विनंती आहे की आपण आतापर्यंत आम्हाला चांगलं सहकार्य केलेलं आहे, फक्त आता सहकार्य करायचं आहे. शेवटची मोमेंट आहे, शेवटचं क्षण आहे, ज्याच्यासाठी केला होता अट्टाहास तो दिवस व्हावा गोड. या उक्तीप्रमाणे TTCAने जे काही ठरवलं होते त्याच्यासाठी आपण इथं जर तुम्हाला एक ओव्हर कमी देण्यात येईल इथं तुमचे काय ते नंतर बाहेर मैदानाच्या आधी मॅचच्या आधी बोलायचं होतं. इथं जर तुम्ही आता मैदानात गेलात नाही तर तुम्हाला एक ओव्हर कमी देण्यात येईल. दोन्ही संघांना ओम संहिताला आणि एमसीसी नेट बोलला कृपया बॅट्समॅन जर 2 मिनिटाच्या आत आले ना आतमध्ये तर दोन्ही संघांना पेनल्टी देण्यात येईल. पंचांना विनंती करते विश्वजित बाबल आणि दुसरे पंच काम पाटील बंटी कांबे आपल्याला लगेचच ताबा घ्यायचा मैदानाचा. अमित सर आपण ताबा घ्या. दोन्ही पंच नावाजलेले पंच आपल्याला पाहायला मिळतात आणि या सामना दरम्यान आपल्याला एक चांगला सामना पाहायला मिळेल. प्रेक्षकांचं नक्कीच मनोरंजन होईल, जेणेकरून चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळेल, चांगली फलंदाजी पाहायला मिळेल, चांगलं गोलंदाजी पाहायला मिळेल आणि एक चांगला खेळ आपल्याला पाहायला मिळेल. TTCAने आयोजित केलेलं हे सलग दुसरं वर्ष आहे. दुसऱ्या वर्षामध्ये आपण पाहतो मागच्या रविवारी आपण काही संघ खेळले होते, आज मात्र काही संघ खेळत आहेत आणि या 2 रविवारमधल्या संघ आज मात्र कोण विजयी होणार आहे हे मात्र आपण पाहणार आहोत. मला त्या आघाडीवीर ओमशाही संघाकडून आपल्याला पाहायला मिळतात. एकीकडे सेमीफायनलचा सामना सुरू आहे, दुसरीकडे क्वार्टर फायनलचा सामना सुरू आहे आणि या 2 सामन्यामध्ये आपण एक सेमीफायनलला एक पोचणारा संघ आहे तर दुसरा संघ जो असेल त्यामधील एक संघ मात्र अंतिम फेरीमध्ये पोहोचेल. तर पंचांना माझी विनंती आहे विश्वजित बाबल आणि अमित सरांना की सामना लवकरात लवकर चालू करा. स्ट्रॅटेजी करण्यासाठी जास्त वेळ देऊ नका, जेणेकरून टीम मिटिंग करण्यासाठी खूप वेळ जातो. कारण मित्रांनो आपल्याला सर्वांना कल्पना असेल की वेळ कोणासाठी थांबत नाही, वेळ भराभर निघून जाते. सूर्य अस्ताला आता जाताना आपल्याला दिसतोय आणि बॅडलाईट होण्याचं जास्त आता आपल्याला गरज आहे. तर सामना हिदा आणि सरफराज लवकरात लवकर सामना सुरू करायचा आहे. आपल्याला पुढच्या 40 मिनिटांमध्ये हा सामना संपवायचा आहे, याची दक्षता घ्यायची आहे आणि लगेचच सामन्याला सुरू करायचं आहे. कारण आणखी एक तुमचा सेमीफायनलचा सामना येथे होणार आहे, त्यानंतर फायनलचा सामना होईल. तेव्हा आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. आता 5 वाजलेले आहेत आणि 5 वाजता आपल्याकडे वेळ खूप कमीच राहणार आहे. तेव्हा आपण लगेचच जास्त वेळ घेऊ नका. माझी विनंती आहे विश्वजित आणि अमृतसर याने नाही तर मग आता काहीतरी ॲक्शन घ्यावी लागेल, कारवाई करावी लागेल, कारण खूप वेळ जातोय. गोलंदाजीला सुरुवात, सामन्याला सुरुवात. सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. स्ट्राईकला फलंदाज कव्हरच्या दिशेने खेळून काढलाय. 1-2 धाव घोषीच्या रूपाने मिळतात. सेमीफायनलचा एक सामना आपण पाहतो बी मध्ये 34 धावा विजयासाठी हव्यात बेलघर संघाला. 34 धावा केल्या, 35 धावा विजयासाठी करायच्या आहेत आपल्याला. चला सरफराज गोटेकर स्ट्राईकला आहे, तो इथे मात्र स्ट्राईकला आपल्याला पाहायला मिळते. अनिश नॉन स्ट्राईकला आहे तो मनीष. आणि सुंदर असा फटका, तेवढं ताकदीचं क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळते, परंतु खराब चेंडू फेक डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, चेंडू मात्र जाते लांबांच्या दिशेने. दरम्यान 1 धाव मात्र इथे घेताना आपल्याला दिसतोय, तो मात्र अनिस आणि मनीष 2 फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. गोलंदाज मात्र सरफराज, एक नावाजलेले या तळा तालुक्यामधील गोलंदाज आणि फलंदाज आपल्याला समोर भेटताना दिसतात. तर पाहूया विजय कोणाचा होतो. विजय मात्र नक्कीच क्रिकेटचा होईल, कुठलाही संघ जिंकू देईल. संघ मात्र जिंकला तरी मात्र विजय मात्र नक्कीच TTCAचा होणार आहे. सरफराज पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. लेग स्टंपवरचा चेंडू होता, हा मात्र चेंडू पंचाकडे दाद मागितले जाते आणि निर्धाव चेंडू जाते. चांगली गोलंदाजी मात्र पाहायला आपल्याला मिळतात सरफराज यांच्याकडून. स्ट्राईकला आहे ते नॉन स्ट्राईकला आहे ते अनिश, नॉन स्ट्राईक आणि स्ट्रायकरला आहे ते मनीष आणि गोलंदाज सरफराज पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. या सामन्याच्या पंचांच्या भूमिकेमध्ये आपण पाहत आहे विश्वजित बाबल आणि अमित गोलतकर सर. दरम्यान पुन्हा एकदा हा मात्र डीप स्क्वेअर लेगला चेंडू मात्र जाते. शतरक्षक तेवढा ताकदीने शतरक्षण करताना आपल्याला दिसतो. चेंडूची फेक होते तर पूर्वी मात्र सुंदर रन विकेट पाहायला मिळते. 2 धावा मात्र येते आपल्याला
धावफलकावरती लागताना दिसतात, धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र बिनबाद 5 चांगली सुरुवात होताना दिसते. पहिलं षटक आहे, 4 षटकांचा सामना होतोय आणि सामना मात्र रंगतदार होणार यात कुठलीही शंका नाही. आज मात्र आपल्याला पाहायला मिळते TTCAचे संपूर्ण कार्यकारिणी यांचं मात्र कौतुक करावं लागेल, तसे संपूर्ण संघांचं, संपूर्ण कर्णधारांचं आणि सर्व सभासदांचं. दरम्यान पुन्हा एकदा काहीसा व्यत्यय येताना आपल्याला दिसतंय आणि हे दोन एकमेकाचे कच्चे दुवे, कुठला संघ कुठला गोलंदाज कशा पद्धतीने गोलंदाजी करतो, कुठला फलंदाज कुठे फलंदाजी करेल, हे एकमेकांचे कच्चे दुवे ठाऊक असलेले हे दोन संघ एकमेकांमध्ये भेटत आहेत. दरम्यान पुन्हा एकदा सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. मनीष यांना हा मात्र चेंडू, चांगला चेंडू मात्र इथे पाहायला मिळतोय, निर्धार चेंडू पाहायला मिळतोय, जेणेकरून चांगलं एक स्पेल टाकण्याचा प्रयत्न नक्कीच असेल. तो मात्र सरफराजचा पहिलंच षटक टाकण्यासाठी सज्ज होते. 35 धावांचं विन आहे मात्र आपण पिच क्रमांक 2 वरती पाहतोय, तिकडे मात्र 35 धावांचं विजयी संघाला करायचे आहोत. सरफराज पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते, सामोरं जाईल तो मात्र मनीष, हा मात्र चेंडू फ्लिक केलाय, चेंडू मात्र पुन्हा एकदा डीप स्क्वेअर लेगला चेंडू मात्र जातोय. एक धाव मात्र पूर्ण होते, एका धावेने मात्र चांगलं क्षेत्ररक्षण इथे पाहायला मिळतं. एका धावेने धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र 7 धावा धावफलकावरती लागताना 6 धावा धावफलकावरती लागताना दिसतात. पहिलं षटक संपतं, पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र 6. मी यशवंत भगतकडे जातो. यशवंत भगत, पहिलं षटक सरफराजने टाकलं, काय म्हणशील, कशा पद्धतीची व्यूहरचना होती, कशा पद्धतीची फलंदाजी करायला होती मनीष आणि अनिसने, काय म्हणशील? नक्कीच पुन्हा एकदा कृपया वेळ घेऊ नका अनिस आणि मनीष, आपल्याला विनंती आहे की आपण वेळ नका घेऊ, जेणेकरून आपल्याला आणखी 2 सामने आपल्याला इथे करायचे आहेत. एक सेमीफायनलचा सामना असेल, एक अंतिम फेरीचा सामना असेल आणि इथे मात्र आपण पाहतोय ओम साई तला आणि मेटमोला संघाने नाणेफेकीचं कौल जिंकलं, प्रथम क्षेत्ररक्षण स्वीकारलं, फलंदाजीसाठी आमंत्रित केलं, ते मात्र ओम साई संघाला. नवीन गोलंदाजी होतोय, तो मात्र नवीन गोलंदाजीसाठी सज्ज होतोय, सामोरं जाईल तो मात्र मनीष. नवीन राऊंड इकडे मारा करतोय, लॉंगांच्या दिशेने डीप वाईड लॉंगांच्या दिशेने सीमारेषा बाहेर जातोय, षटकार. खणखणीच असा एक षटकार पाहायला मिळतोय. चांगली फलंदाजी मनीष यांच्याकडून पाहायला मिळते. लेग स्टंपवरचा चेंडू जर असेल, थोडासा चेंडू खाली ठेवला जातोय, तो मात्र नेम काढणं आणि चेंडूला मात्र सीमारेषेच्या बाहेर भिरकावून दिले जाते षटकारासाठी. पुन्हा एकदा नवीन गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते, पुन्हा एकदा प्रहार केलाय लॉंगांच्या दिशेने, चेंडू खाली होतोय, क्षेत्ररक्षक झेड बाद होतोय आणि मनीष मात्र तंबूत परततोय. पहिला गडी बाद होतोय ओम साई संघाचा, मनीषच्या रूपाने धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र 1 बाद 12 धावा धावफलकावरती लागताना दिसत आहेत. 12 तारखेला TCCने एक राऊंड, 12 तारखेला 36 संघ 12 तारखेला खेळ होते आणि आता मात्र 12 धावसंख्या पोहोचली. पाहूया 12 धावसंख्या किती यशस्वी ठरते ओम साई संघासाठी. आणि नईम मात्र पुन्हा एकदा गोलंदाजी सज्ज होते. 2 चेंडू नईमचे टाकले नईमने, एक चेंडू जो टाकला तो मात्र थोडासा शॉर्टपिच चेंडू होता, चेंडू मात्र डीप स्क्वेअर लेगला जाताना पाहिला. आता मात्र भाई सुतार फलंदाजीसाठी येतोय. विनायक माडकर असं त्यांचं नाव आहे आणि त्यांना तळा तालुक्यामध्ये कोकण पुरस्काराने सन्मानित केलं होतं आदर्श शिक्षक म्हणून. म्हणजे मित्रांनो पहा, आपला क्रिकेटच नव्हे तर एक चांगले शिक्षक आहेत, विद्यार्थ्यांना घडवण्याचं काम करतात, एक चांगले कोच आहेत. लेदर क्रिकेटमध्ये चांगल्या प्रकारचं कोचिंग आपल्याला पाहायला मिळतं यांच्याकडून. तेच मात्र नॉन स्ट्रायकरला आता आपल्याला खेळताना दिसतात. नाही गोलंदाजी करण्यासाठी सज्ज, शॉर्टपिच गेले, अरे भेरकावून दिलाय लॉंगांच्या दिशेने, सीमारेषा बाहेर, षटकार. सुंदर असा फटका पाहायला मिळतो. मी म्हटलं होतं या अगोदरच की एकमेकांचे कच्चे दिवे सतत वर्षभर हे यांच्या प्रत्येक रविवारी गावाला स्पर्धा सुरू असते, त्यामध्ये यांची गोलंदाजी फलंदाजी एकमेक पाहत असतात. कुठला गोलंदाज कुठे चेंडू टाकणार आहे आणि कुठल्या गोलंदाजाला कुठला फटका खेळल्यानंतर धावा मिळतील याचा अभ्यास पूर्ण करून हे दोन्ही संघ आपल्याला पाहायला मिळतात. नाही पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. फुटा चेंडू लॉंग स्टॉपला, चेंडू मात्र जातोय एक्स्ट्राच्या मागे. दरम्यान एक धाव मात्र पूर्ण करतोय, नकार देतोय तो मात्र भाई सुतार. दरम्यान आता मात्र भाई सुतार स्ट्राईकला आपल्याला येताना दिसतोय. एक चांगला खेळाडू आहे, एक चांगला माणूस आहे,
खेळाडू तर नेहमीच असतात. खेळाडूवृत्ती मात्र महत्त्वाची असते आणि खेळाडूवृत्ती आणि क्रिकेट यापेक्षा माणूस किती महत्त्वाचा आहे हे खूप महत्त्वाचं असतं. कारण आपण पाहिलं एक आदर्श शिक्षक आहे तळा तालुक्यामध्ये कोकण पुरस्काराने त्यांना सन्मानित केलं होतं. तर मी पुन्हा एकदा विनंती करतोय की आपण स्थानापन्न व्हायचा. दरम्यान चेंडू आले, क्षेत्राच्या चेंडू खाले, झेल मात्र सुटला जातो फॉलो थ्रो मध्ये. अवघड असा झेल होता कारण गोलंदाजीची जी लेंथ असते, गोलंदाजी स्टार्ट असतो आणि त्यानंतर गोलंदाजी केल्यानंतर गोलंदाज जवळजवळ हाफ पिचवरती गेलेला असतो. त्यानंतर मात्र असं झेल घेण्याचा प्रयत्न करणं म्हणजे खूप खरोखरच चांगलं क्षेत्ररक्षण ते पाहायला मिळालं. परंतु यश मात्र येऊ शकलं नाही. पुन्हा एकदा गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय, सामोरं जाईल तो मात्र मनीष. दरम्यान शार्पिक डिलिव्हरी, चेंडू मात्र भिरकावून दिलाय. पुन्हा एकदा लॉंगांच्या दिशेने क्षेत्ररक्षकाच्या हातात चेंडू होतोय. मनीष मात्र बाद होतोय. धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र 2 बाद 21 धावा धावफलकावरती लागतायत. आणि आता मात्र नवीन फलंदाज येतोय, तो मात्र संकेत. आता संकेत कुठले संकेत देणार आहे हे मात्र आपण पाहणार आहोत. कारण संकेत द्यावे लागतील. कारण ज्या पद्धतीने 2 फलंदाजांनी धावा केल्यात आणि 2 षटकामध्ये धावा 21 झाल्यात म्हणजे एक प्रकारचं चांगलं रनरेट पाहायला मिळतंय. आणि दुसरं षटक इथे संपताना दिसतात. घाग सर मला सांगतात, घाग सरांचं खरोखरच मला कौतुक करावं लागेल, आभार मानावं लागेल. वयाची 50 वर्ष पूर्ण करून सुद्धा आपल्या TTC साठी एक चांगली मेहनत घेताना दिसतात. दिवसभर आज आपल्या व्यासपीठावरती स्कोररची भूमिका पार पडताना दिसत आहे. अनिश 10 धावसंख्येवरती बाद झाले, तर मनीष 9 धावसंख्येवरती बाद झाले. विनायक 1 धावसंख्येवरती खेळतोय, मला संपूर्ण माहिती देतोय. तसेच आमचे स्कोरर सुनील खडपे हे सुद्धा इथे सकाळपासून उपस्थित आहेत. त्यांचे सुद्धा मी मनापासून हार्दिक असं स्वागत करतोय आलेला. तसेच मित्रसंघाच्या सर्व खेळाडूंना माझी विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. बाळा पाटीलला मी विनंती करतोय, कारण जे काही आम्ही करतोय, जे काही आम्हाला सहकार्य होतंय ते गोवर्धन क्रिकेट असेल, मित्रसंघ असेल, एकविरा स्पोर्ट क्लब असेल, तमाम कांजूरमार्गचे सर्व स्पोर्ट क्लब असतील, त्यांचे मात्र खरोखरच मला आभार मानावे लागतील. कारण त्यांच्यामुळेच आज आम्हाला इथे खेळणं शक्य झालेलं आहे. दरम्यान हा मात्र चेंडू मात्र येतोय सिलमेडमच्या दिशेने. चेंडू मात्र येताना दिसतोय. एक मिडमच्या दिशेने चेंडू येतो. 1 धाव मात्र मिळते. एका धावेने धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र 23 धावा धावफलकावरती लागतात. एकविरा स्पोर्ट क्लबचे सर्वस्वी काल आपण पाहिलं, संपूर्ण एकविरा स्पोर्ट क्लबचे खेळाडू इथे पिचची आखणी करत होते. किरण असेल, सचिन असेल, सतीश असेल, बरेचसे खेळाडू काल मात्र इथे आम्हाला सहकार्य करत होते. आणि बाळा पाटीलचं तर खूप मला आभार मानावा लागते. दरम्यान डेथ स्क्वेअरला गॅस सीमारेषा बाहेर षटकार. कारण आज सकाळपासून त्याने आम्हाला ही स्पर्धा सुरू करून दिली बरोबर 9:30 वाजता. आणि त्यानंतर मात्र दिवसभर मैदानामध्ये त्यांचं काम आहे आणि मैदानामध्ये संपूर्ण लक्ष ठेवून आहेत, कुठल्याही प्रकारचं व्यक्ती येऊ नये याचं काम मात्र ते करतात. तर खरोखरच त्यांना सुद्धा धन्यवाद द्यावे लागतील. कृपया बॉल आणायचे. दरम्यान सरफराज पुन्हा एकदा प्रहार केलाय डी मेडिकल क्षेत्रामध्ये. चेंडू वन सीमारेषा बाहेर चौकार. पुन्हा एकदा बाहेरने मात्र धुवाधार फलंदाजी आता होताना दिसते. आक्रमक अशी फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते भाई यांच्याकडून. एक आदर्श शिक्षक, एक आदर्श खेळाडू, एक आदर्श कोच अशा या तिहेरी भूमिकामध्ये भाई सुतार आपल्याला पाहायला मिळतात. एक चांगला फलंदाज या तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. सुंदर अशी फलंदाजी पाहायला मिळते आणि धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र 33 धावा धावफलकावरती लागतात. पुन्हा एकदा सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय. सामोरं जाईल तो मात्र भाई सुतार. मागशातला संकेत. पुन्हा एकदा हा मात्र चेंडू चांगला फटका पाहायला मिळतो कार्पेटच्या दिशेने. हा मात्र फटका पाहायला मिळतोय. तर मी विनंती करतो मित्र 11 संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती आहे की आपण व्यासपीठावरती यायचंय. मित्र संघ 11 आपण कुठे असाल तर कृपया व्यासपीठावरती यायचंय. पुन्हा एकदा कृपया कोणी पंचांशी वादविवाद करायचं नाही. दिलेला निर्णय हा अंतिम असेल. नावाजलेले असे पंच आहेत. धावफलकावरती धावा लागतात, त्या मात्र 35 धावा धावफलकावरती लागताना दिसत आहेत. दरम्यान पुन्हा एकदा सरफराज
पुन्हा एकदा मी विनंती करतो की मित्र 11 संघाच्या सर्व खेळाडूंना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती यायचं आहे. दरम्यान पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया आपण. सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतो. हॅलो हॅलो झाली मॅच संपत आली. सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. पुन्हा एकदा प्रहार करतोय भाई सुतारचा. एक चांगली फलंदाजी आपल्याला इथे पाहायला मिळते. मिसफिल्ड होताना दिसतोय. चेंडूची फेक होते. धावपलकरती धावा लागतील त्या मात्र 37 धावा धावपलकरती लागताना दिसत आहेत. एक चांगला संघ, एक चांगला सामना आपल्याला पाहायला मिळतो. ओमसाई वर्सेस मेटमोला संघ यांच्यामध्ये हा रंगलेला सामना. दरम्यान पुन्हा एकदा सरफराज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होतोय. मला वाटतं तिसरं षटक असेल धावपलकर धावा लागतात ते 37. चांगला फटका मिडअपच्या दिशेने चेंडू मात्र येतो. एक धाव मात्र मिळते. एका धावेने धावपलकरती धावा लागतील त्या मात्र 38 लॉस ऑफ 2 विकेट. टॉस जिंकला मेटमोला संघाने. क्षेत्ररक्षण स्वीकारलं. फलंदाजीसाठी आमंत्रित केलं ते मात्र ओमसाई संघाला. ओमसाई संघात सरफराज आता परत 2 षटक टाकलेले आहेत आणि उर्वरित अंतिम षटक टाकण्यासाठी पाहूया कोणाच्या हाती चेंडू सोपवला जातोय. तर लवकरच लवकर आपल्याला सामना आपल्याला सुरू करायचा आहे. आणखी एक सेमीफायनलचा सामना असेल, त्यानंतर फायनलचा सामना असेल. तेव्हा माझी विनंती आहे आपल्याला की आपण वेळ वाया जाऊ देऊ नका. गोलंदाज फिरोज येतोय. अंतिम षटक टाकण्यासाठी फिरोज मात्र मैदानात येतोय. तर भाई सुधार स्ट्राईकला. मित्रसंघ 11 माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचत असेल तर आपण व्यासपीठावरती नक्की या. आपलं स्वागत असेल. दरम्यान फिरोज हा मात्र चेंडू ऑफ स्टंपवरचा चेंडू. पंचांकडे नक्कीच दाद मागितली जाईल. डेड बॉल दिला जातोय आणि पुन्हा एकदा नवीन चेंडू टाकण्यासाठी फिरोज सज्ज होतोय. पाहूया 7-8 पावलांचा रनअप घेऊन फिरोज गोलंदाजी करण्यासाठी सज्ज होते. सामोरा जाईल ते मात्र भाई त्रिफलाचे. वडा बोल्ड अँड बोल्ड. जबरदस्त चेंडू भाईनं चकवलं. अक्रॉस करण्याचा प्रयत्न. चेंडू मधली एसटी उकडतात आणि तिसऱ्या घरी बाद होताना दिसतोय. बाईच्या रूपाने धावपलकावरती धावा लागतात त्या मात्र 38 धावा धावपलकावरती लागताना दिसतात. 15 धावा काढल्या विनायक महाडकर बाई सुतार यांनी 15 धावा करून तंबूमध्ये परतलेत आणि नवीन फलंदाज येतोय तो मात्र निलेश आणि संकेत हे 2 फलंदाज आपल्याला पाहायला मिळतात. आणि फिरोजला मात्र पहिल्याच चेंडूवरती यश संपादन केलेलं आहे. पहिल्या चेंडूवरती चांगला चेंडू होता आणि अक्रॉस बॅट खेळण्याचा प्रयत्न केला आणि त्रिफलाचित झाले ते मात्र बाई सुतार. दरम्यान पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतो. क्षेत्ररक्षणामध्ये वारंवार बदल होताना दिसतोय. कारण मी अगोदर सांगितलं होतं की प्रत्येक गडी बाद करण्याचं व्यूहरचना रचली जाते. रोखण्याचं काम इथे पाहायला मिळते. सुरेश चुनेकर आणि हरिचंद्र कावजी आमचे रवी कावजीचे मोठे बंधू यांचं या व्यासपीठावरती आगमन झालं. मी हार्दिक स्वागत करतो. फिरोज पुन्हा एकदा हा मात्र चेंडू मात्र लॉंगांच्या दिशेने जाताना आपल्याला दिसतोय. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येतोय. दरम्यान एक धाव मात्र पूर्ण करतोय. दुसरी धाव घेण्याचा नक्कीच प्रयत्न होणार नाही कारण चेंडू तत्पूर्वी मात्र यष्टीरक्षकच्या हातामध्ये येताना दिसतोय. धावपलकावरती धावा लागतात त्या मात्र 39 धावपलकावरती धावा मात्र लागताना दिसतात. बेलगर संघाचं हार्दिक अभिनंदन. अंतिम फेरीमध्ये पात्र झालेत. हा मात्र फटका आपण पाहतो बॅकवर्ड पॉइंटला. चेंडू मात्र जातोय. पाहूया चेंडू कुठे लागलाय. डिक्लेअर 2 धावा मिळतील. चेंडू लागून आलेला आहे. 2 धावा मिळतील डिक्लेअर झोन मध्ये. या 2 धावेने धावपलकावरती पुन्हा एकदा धावा लागतात ते मात्र 41 धावा धावपलकावरती लागताना दिसतात. एक चांगली फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला 2 या खेळाडूंमधून. एकरी 2 धावा मात्र. पट्टी क्रमांक C वर सामना सेमीफायनलचा खेळला होता त्यामध्ये बेलगर संघ विजय फायनल धडक मारलेले आहे. विजय संघाचा हार्दिक रवला संघात तिकडून हार्दिक असा अभिनंदन. तसंच बेलगर संघाचं हार्दिक अभिनंदन. अंतिम सामना 2 धावा त्यासाठून गेला बेलगर संघाचा हार्दिक अभिनंदन. 2 धावा
2 धावा 2 धावपलकडते धावा लागतात त्या मात्र 43 धावा धावपलकडते आपल्याला लागताना दिसत आहेत. दरम्यान चांगली फलंदाजी मात्र इथे होताना दिसत आहे. एकेरी दुहेरी धावा धावपलकडते लागताना दिसत आहेत. 2 चेंडू शिल्लक आहेत दुसऱ्या चेंडूवरती. पुन्हा एकदा एक्स्ट्रा कॉर्डच्या दिशेने चेंडू मात्र येताना दिसतोय. 2 धावा इथे मात्र आपल्याला पंच लाभलेत. ते अमित गोलतकर असतील, बंटी कांबळे असतील, विश्वजित बाबळ असेल, बाळा पाटील असेल, इशाक शेख असेल आणि मेन पंच म्हणून आपल्याला पाहायला मिळतात ज्यांच्या मुलाने रणजी क्रिकेटमध्ये पदार्पण केलं होतं असे आमचे करुणाकरण कोठियन हे सर आपल्याला पाहायला मिळतात. दरम्यान पुन्हा एकदा हा मात्र कार्पेट शॉट चेंडू लॉंगांच्या दिशेने चेंडू मात्र जाईल. एक धाव मात्र पूर्ण होताना दिसते. दुसरी धाव नक्कीच घेण्याचा प्रयत्न असेल आणि चेंडूची फेक होईल. तिसरी धाव सुद्धा पूर्ण होताना दिसते. पहिला 4 धावा इथे चौकार एक पूर्ण होताना दिसते. धावा चेंडूची फेक होईल. तत्पूर्वी मात्र 4 धावा मिळतात. त्या 4 धावेने धावपलकावरती धावा मात्र लागतात. त्या तिकडे अजून रन काढत होते. 4 धावून काढल्या. 49 धावा धावपलकर लागला. विजयासाठी 50 धावांचं लक्ष आणि पुढच्या 4 षटकांसाठी मी घेऊन जातो आपल्याला यशवंत भगत यांच्याकडे. धन्यवाद सर, पाटील सर. तर येथे मात्र पहिल्या इनिंगमध्ये एम ताला संघाने निर्धारित 4 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपलकर लावला ते म्हणजे 49 धावा धावपलकावर लावलेल्या आहेत आणि 50 धावांचं आव्हान ठेवलेलं आहे ते एमसीसी नेट मोला संघाकडे. जर एमसीसी नेट मोला संघाचा विचार केला तर चांगला आहे का टीम स्पिरिट आपल्याला संघामध्ये पाहायला मिळतं. तसेच उशिरा आलेल्या प्रेक्षकांसाठी सांगू इच्छितो की एक क्वार्टर फायनलचा सामना, एक बिग सामना, काटेकी टक्कर, कडा मुकाबला, बडा मुकाबला, हाय व्होल्टेज सामना प्रेक्षकांच्या भेटीला इथे जरूर पाहायला मिळतोय. एमसीसी नेट मोला वर्सेस ओम साई तळा या 2 विद्यमान संघादरम्यान सामना खेळला जातोय. सर्व कार्यकर्त्यांना विनंती असेल की आपण समालोचन कक्षाजवळ यायचं आणि टीटीसीच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती असेल की आपण समालोचन कक्षाजवळ यायचं. आता होणारा सामना टीटीसी कार्यकारिणी वर्सेस टीटीसी कार्यकारिणी ए आणि बी, ए संघांची टीम आणि बी संघाची टीम लवकरात लवकर टॅकलिंग साठी यायचंय. ग्राउंड क्रमांक बी वरती आता आपला सामना होणार आहे. आपला कार्यक्रम हो द्या नंतर एवढा पार पडला थोडक्यासाठी आणि फायनल 1-2 साठी आणि 2-3 साठी एमसीसी नेट मोला संघासमोर आव्हान आहे ते 4 षटकामध्ये 50 धावांचं आव्हान असेल आणि सर्व प्रेक्षकांना सांगू इच्छितो की बंगळुरू येथे चालू असलेल्या 3rd वन डे मध्ये ऑस्ट्रेलियाने मला वाटतं 42 षटकामध्ये 233 धावा 5 गड्यांच्या मोबदल्यामध्ये धावपलकावर लावलेल्या आहेत. तो 33 for 5 wickets for Australia in the 3rd ODI. टोकार्डे संघाला विनंती असेल की आपण संघनायकाने समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. टोकार्डे संघाचे संघनायक कॅप्टन्सला विनंती असेल की आपण समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. टोकार्डे संघाचे संघनायक कर्णधार आपल्याला विनंती असेल की सर आपण समालोचन कक्षाजवळ यायचं आहे. तर एमसीसी नेट मोला संघाकडून सलामची जोडी मैदानाच्या दिशेने जाताना दिसते. हिदायत आणि हा कोण नॉन स्ट्राईकला नईम आणि हिदायत स्ट्राईकला खेळतो. हिदायतला नॉन स्ट्राईक एंडला नईम. 24 चेंडू आणि 50 धावा विजयासाठी संघाला कॅप्टन टॉर्च विन करून घ्यायचंय. एक मिनिट टॉर्च विन करून घ्यायचंय. कार्यकारिणी आपली जी मॅच आहे तर आपण थोडं साईडला व्हायचं प्लीज. विनंती असेल सर, आपल्या सर्वांना विनंती असेल की आपण थोडं साईडला व्हा. सर्व कार्यकारिणी विनंती असेल सर, आपण सर्वांनी थोडं साईडला व्हायचं.
येथे मॅच चालू आहे, मोठा सामना आहे, एक चांगले काटेकी टक्कर हा व्होल्टेजचा सामना आपण इथे पाहतोय दोन संघादरम्यान. हॅलो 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 शांत शांत. इथे मात्र ओमसाई तला संघाकडून वैयक्तिक पहिला आणि सांगितलेले षटक घेऊन येते गोलंदाज संकेत. तर एमसीसी नेट महिला संघाकडून सलामीचे जोडे, प्रारंभीचे जोडे मातब्बर जोडे हिदायत आणि नवीन असे सलामीचे जोडे स्ट्राईकला ठेवते. हिदायत तर 9 सेकंडला उभा राहते. तर नवीन एक चांगले नावाजलेले जोडे एमसीसी नेट महिला संघाकडून मानले जाते. 24 चेंडू आणि 50 धावांचं आव्हान घेऊन उतरला तो एमसीसी नेट महिला संघाकडून. जाऊ मैदानावर सामना पाहतो एमसीसी नेट महिला आणि तीन सामना. संकेत गोलंदाजीवर सज्ज राहतो. गोलंदाजी मार्कवर राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी सज्ज राहतो. इथं मात्र शॉट ऑफ द लेंथ आणि त्याला ग्लान्स करण्याचा प्रयत्न केला होता, परंतु इथे मात्र पहिलाच चेंडू निर्धाव चेंडू टाकतो तो हिदायतला काही चेंडू समजत नाही, सोडून दिला होता. अवांतर चेंडू मागत होता पंचांकडून, परंतु पंचाने अपील फेटाळून लावला आणि इथे मात्र पहिलाच चेंडू निर्धाव चेंडू टाकतो तो संकेत आपल्या गोलंदाजीवर. इथे मात्र गोलंदाज संकेत शॉट ऑफ द लेन लॉंग केला चेंडू जातोय लॉंग ऑफवरून आउट ऑफ द पार्क 6 धावांसाठी. सुरेख फटका म्हणावा लागेल, जबरदस्त टायमिंग म्हणावं लागेल, एक सुरेख टायमिंग टेम्परामेंट अँड मोमेंट म्हणावं लागेल. तो हिदायतच्या बॅट मध्ये निघाला पहिला षटकार. इथे मात्र धावसंख्येचा धावफलक उघडला जातो, धावसंख्येचा श्रीगणेशा केला जातो. 6 धावसंख्येवर आणि धावसंख्या धावफलकावर लागते ते म्हणजे बिनगडी बाद 6 दरम्यान. संकेत इथे मात्र पहिला चेंडू निर्धाव चेंडू टाकला होता संकेतात, परंतु तो दुसऱ्या चेंडूवर मात्र चांगला खरपूस समाचार घेतला होतो. आपण एक सत्कार करूया सर, थोडंसं हे करा. मित्र संघाचे इथे खेळाडू आले तर त्यांचा सत्कार करणार. मी अध्यक्षांना विनंती करतोय, लोखंडे सर आपण कुठे असाल तर व्यासपीठावरती यायचं आहे. लोखंडे सर व्यासपीठावरती यायचं आहे सन्मानित करण्यासाठी. जितू शाल पुष्पभूषण सन्मान चिन्ह त्यांना सन्मानित करण्यासाठी मी स्वतः लोखंडे सरांना विनंती करतो. TTCAचे अध्यक्ष अजिंक्य फोटो याचे फोटो पण मित्रसंघ 11 मंदार त्यांचा पूर्ण संघ आणि विशाल, कृपया आपण आम्हाला जे सहकार्य केलं त्याबद्दल धन्यवाद. आपल्या संपूर्ण संघाचं आणि आपलं सुद्धा असंच आपण आम्हाला सहकार्य कराल अशी मी आपल्याला विनंती करतो. धन्यवाद. यशवंत भगत. तीन मारले हो. तुम्ही काढताय फोटो त्याला जातो आता. ग्रुपला टाकलेला लिस्ट. इथे मात्र गडवाल घोषित केला जातो तो पंचांकडून. इथे धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धावफलकावले होते ते म्हणजे कोणी चांगले धावसंख्येला गती मिळाली होते. दोन्ही फलंदाज हिदायत आणि नवीन याने दरम्यान संख्येला आपल्या गोलंदाजी मार्फत सज्जात रायकाम ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी. इथे मात्र सुरेश चेंडू गुडलँड पद्धतीचा चेंडू होता, त्याला खेळून काढलाय डीप मिडविकेटच्या दिशेने. ते खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. एकाच धाव समाधान मानतात दोन्ही फलंदाज हिदायत आणि नईम आणि एका धावाने धावसंख्या पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर 20 बिनगडी बाद 24 मोलर्स फॉर एमसीसी नेट मोला. तर आपण जर विचार केला तर येणारे चेंडू असलेले 18 आणि जिंकण्यासाठी मला वाटतं 30 धावांची गरज असेल ते एमसीसी नेट मोला संघाला.
येणारे चेंडू असेल 18 आणि जिंकण्यासाठी 30 धावा, म्हणजे जवळजवळ 10च्या सरासरीने खेळावा लागेल ते MCC नेट मला संघाला. तर ओमसाई तळा संघाकडून वैयक्तिक पहिल्याने सांगितलं दुसरं षटक घेऊन येते गोलंदाज भाई सुतार ना, भाई सुतार. इथे मात्र लो फुलटॉस मध्ये चेंडू खेळून काढलाय. डीप स्क्वेअरच्या दिशेने असे ते क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. जिथे 1 धाव तिथे 2 धाव मिळतात. चुकीला माफी नाही आणि 2 धावा, या 2 धावा धावसंख्या वृद्धीमध्ये होते, म्हणजे बिनगडी बाद 22. जो कार्यकारिणीचा सामना खेळवला जातो तो प्रत्येक 2 षटकांचा राहील याचे कृपया दोन्ही संघाने नोंद घ्यायचे. सामना फक्त 2 षटकांचा राहील याची कृपया कार्यकारिणी संघाने नोंद घ्यायचे. इथे मात्र डीप फायनलच्या दिशेने चेंडू जाते 6 धावांसाठी आणि या 6 धावांनी धावसंख्या नेम चांगले एक बॅटचे गेअर चेंज झालेले आहे ते नईम आणि हिदायत याचे, आणि चांगला एक खरपूस समाचार घेतात तो भाई सुतार यांच्या. दरम्यान भाई सुतार सुरेख फटका म्हणावा लागेल. डीप स्क्वेअरच्या दिशेने क्षेत्ररक्षक येतो चेंडूच्या खाली. उंची कमी, लांबी जास्त असल्या चेंडू क्षेत्ररक्षक येतो चेंडूच्या खाली आणि एक सोपा झेल पकडतो. पहिला हादरापासून नेमच्या रूपाने MCC नेट मोला संघाला नवीन बॅक टू द पॅव्हिलियन आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी होते नवीन नौका फलंदाज सरफराज. सर बॉल किती 4 ना 3 बॉल ओके. 2 पहिले 6 आणि आता विकेट. इथे मात्र सुरेख फटका म्हणावा लागेल. लॉंगॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षक येतो चेंडूच्या खाली. उंची जास्त लांबी कमी असलेला फटका खेळतो. दुसरा गडी बाद होतो. बॅक टू बॅक 2 हादरे बसतात. 2 विकेट्स इन 2 डिलिव्हरी. नाव भाई सुतार इज ऑन हॅट्रिक. बघूया हॅट्रिक घेतात काय. ह्या मला वाटतं स्पर्धेतील पहिली हॅट्रिक असेल ते. जर ह्या चेंडूवर गडी बाद करतात जर भाई सुतार तर खरोखरच स्पर्धेतील पहिली हॅट्रिक असेल. मला वाटतं दुसरी हॅट्रिक असेल, कारण जर आपण विचार केला तर गेल्या संडेला मांदाड कोळीवाडा आणि मला वाटतं चरे या संघादरम्यान एक सामना खेळला होता द्वितीय फेरीचा. त्या सामन्यामध्ये ते हॅट्रिक घेतली होती चरेच्या गोलंदाजाने. दरम्यान भाई सुतार आपल्या गोलंदाजी मार्गावर सज्ज राहतो. राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी हे जाऊन हॅट्रिक. नवीन फलंदाज येतो मजर. दरम्यान भाई शॉर्ट ऑफ द लेन पुल करण्याचा प्रयत्न केला होता. बॅटची इनसाइड एज घेऊन जातो चेंडू फाईनलच्या दिशेने देतो. क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. चेंडू अडवतो फेकतो. तोपर्यंत 2 धावा चित्त्याच्या चिपळून दोन्ही फलंदाज पूर्ण करतात आणि या 2 धावांनी धावसंख्या वाढते ती म्हणजे 30. सुरेख फलंदाजी आता मात्र साकारताना दिसतात आणि सर्व दारोमदार असेल ते सरफराजाच्या खांद्यावर. कारण जर आपण विचार केला तर हिदायत आणि नवीनने आपलं काम चोख बजावलेलं आहे आणि आता मात्र बाकीचं काम तमाम करावं लागेल ते मजर आणि सरफराज यांना. दरम्यान भाई इथे माझं लो फुलटॉसमध्ये चेंडू खेळून काढलाय. डीप एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. चेंडू अडवतो फेकतो. तोपर्यंत 1 धाव जरूर पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि या एका धावाने धावसंख्या वाढते ते म्हणजे 31 फॉर लॉस ऑफ 2 विकेट फॉर MCC नेट मोला. येणारा चेंडू असेल 12 आणि जिंकण्यासाठी मला वाटतं 19 धावांची गरज असेल ते MCC नेट मोला संघाला. 12 चेंडू आणि 19 धावा. एक चांगला सामना प्रेक्षकांच्या भेटीला जरूर पाहायला मिळतो या मैदानामध्ये. तसेच चांगले फलंदाजी देखील साकारताना दिसतात MCC नेट मोला संघाचे फलंदाज हिदायत आणि चांगले 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपळकावर लागते ते म्हणजे 31. येणारा चेंडू असेल 12 आणि जिंकण्यासाठी 19. कार्यकारिणीची दोन्ही संघांचा सामना असेल तर प्रत्येकी 2 षटकांचा याच्या कृपया नोंद घ्यायचे. फक्त प्रत्येकी 2 षटकांचा सामना असेल कार्यकारिणी याची कृपया आपण नोंद घ्यायची. मला वाटतं राऊत यांची काय भूक अजून शमलेली नाही दिसत. किती फलंदाजी करणार काय माहिती. दरम्यान गोलंदाज येतो MCC तळा संघाकडून वैयक्तिक पहिला आणि सांघिक 3रं षटक घेऊन येतो निखिल. राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी
इथं मात्र अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला होता. पंचांचे हात जरूर ठेवले जातात. पंचांकडून अवांतर सौर मारा इथे घोषित केला जातो आणि एका धावेने धावसंख्या वृद्धिंगित होते ते म्हणजे 32. सुरेख फलंदाजी इथे मात्र पाहायला मिळते सरफराज याच्या माध्यमातून. दरम्यान इथे मात्र हलकासा कट करण्याचा प्रयत्न केला होता भागपटवर जाऊन, परंतु निर्धाव चेंडू टाकला जातो तो गोलंदाज निखिल याच्या माध्यमातून आणि बाकीचं काम तमाम पूर्ण करतात ते यष्टरक्षक भाई सुतार. दरम्यान निखिल आपल्या गोलंदाजीवर सज्ज राहतो. षटकातील पुढचा चेंडू घेऊन येण्यासाठी सज्ज राहतो. राईट विकेट मार करण्यासाठी. इथं मात्र अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला. चेंडू जातो डीप फाईन लेगच्या दिशेने. तिथे खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. जिथे एक धाव तिथे 2 धाव मिळतात आणि 2 धावेने धावसंख्या वाढते ते म्हणजे 34. सुरेख रनिंग बिटवीन द विकेट म्हणावं लागेल ते सरफराज आणि मजर यांच्यामध्ये. कमिटी आपल्याला फक्त एकच बॉल मिळाला याच्याकरता नोंद घ्यायची. इथे मात्र सुरेख फटका फटका चेंडू जातो वाईडिश लॉंगच्या तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर आलेला, परंतु खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. छोडो कॅच और हारे मॅच असं म्हटलं जातं. खरोखर ते जोरदार दिलं त्या सरफराजाला आणि जे दमाचं किती पुरेपूर फायदा उठवताना दिसतो ते सरफराज आपल्या संघासाठी. ते मात्र 2 धावा जरूर घेतल्या जातात आणि या 2 धावाने धावसंख्या वाढते म्हणजे 36 फॉर लॉस ऑफ 2 विकेट. इथे मात्र निखिल आपल्या गोलंदाजी मार्गावर सज्ज राहतो. राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी सज्ज राहतो. शॉर्ट ऑफ द लेन गोल करण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू जातो लॉंग लेगच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. डेड बॉल. पंचांकडून डेड बॉल घोषित केला जातो. एक चांगला सामना प्रेक्षकांच्या भेटीला जरूर पाहायला मिळते. काटेकी टक्कर एक पाहायला मिळते. 2 विद्यमान संघादरम्यान दोन्ही संघ तळ्यातले आहेत. एमसीसी मोळा आणि ओम साई तळा असे 2 मातब्बर संघ दिग्गज संघ आपल्याला पाहायला मिळतात. दरम्यान निखिल इथं मात्र गुड लॅपने चेंडू खेळून काढलाय. लॉंगॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. बघता 2 धावा पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. सुरेख रन बिटवीन द विकेट म्हणावं लागेल ते दोन्ही फलंदाजांच्या माध्यमातून पाहायला मिळतंय. मजर आणि सरफराज यांच्या मध्ये इथे 2 धावा जरूर वाढल्या जातात आणि या 2 धावांना धावसंख्या वृद्धिंगित होते ते म्हणजे 38. 38 धावा धावफलकावर लागतात. अजून या षटकातील मला वाटतं 2 चेंडू येणं बाकी असतील. दरम्यान निखिल आपल्या गोलंदाजी मार्गावर सज्ज राहते रायटमध्ये विकेट मारा करण्यासाठी. इथे मात्र स्टेपआउट होऊन मारण्याचा प्रयत्न केला. चेंडू जातो मिड विकेटच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. सुरेख क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय. 1 धाव काही रोखू शकत नाही आणि एका धावने धावसंख्या वाढते ते म्हणजे 39. 39 फॉर लॉस ऑफ 2 विकेट फॉर एमसीसी नेट मोला. मला वाटतं या षटकातील अजूनही 1 चेंडू येणं बाकी आणि या एका चेंडूवर किती धावा जमवतात दोन्ही फलंदाज आपल्या संघासाठी. जर आपण चेंडूंचा विचार केला तर मला वाटतं 7 चेंडू आणि जिंकण्यासाठी 11 धावांची गरज असेल ते एमसीसी मेटमोला संघाला. 7 चेंडू आणि 11 धावांची गरज असेल ते एमसीसी मेटमोला संघाला पुढच्या सामन्यामध्ये धडक मारण्यासाठी. दरम्यान निखिल इथे मात्र शॉर्ट ऑफ द लेन पूल करण्याचा प्रयत्न केला होता. चेंडू जातो डीप फाईन लेगच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. चेंडू उचलतो फेकतो तोपर्यंत 1 धाव जरूर काय पूर्ण करतात. लेग बायच्या स्वरूपामध्ये 1 धाव मिळते आणि या एका धावने धावसंख्या धावफलकावर लागते ते म्हणजे 40. बरोबर मला वाटतं 6 चेंडू आणि येणारे 6 चेंडू आणि जिंकण्यासाठी 10 धावांची गरज असेल ते एमसीसी नेट मला संघाला. 6 चेंडू आणि 10 धावा. 6 चेंडू आणि 10 धावा अशी गरज असेल ते एमसीसी नेट मोला संघाला. सुरेख सामना, एका दर्जेदार सामना, एका हाय व्होल्टेज सामना प्रेक्षकांच्या वतीला जरूर पाहायला मिळतो. दोन्ही दिग्गज संघ अव्वल दर्जाचे संघ मानले जातात. ते तळा तालुक्यामध्ये एक चांगला सामना प्रेक्षकांच्या वतीला जरूर पाहायला मिळतो. येणारे चेंडू असेल 6 आणि जिंकण्यासाठी 10 धावांची गरज असेल ते एमसीसी नेट मोला संघाला. जर फलंदाजीचा विचार केला तर इथे चांगली फलंदाजी आपल्याला पाहायला मिळते. साकारताना दिसतात ते फलंदाज सरफराज आणि मजर. हिदायत आणि नईनने आपले कामगिरी चोख बजावले आणि ते एक चांगलं फ्रंट फुटवर घेऊन गेलो तो संघाला. इथे मात्र
राहिलेलं काम जे दारोमदार आपल्या खांद्यावर जे जिम्मेदारी होते ते पार पाडताना दिसतात ते फलंदाज मजर आणि सरफराज. एक मात्र प्रेक्षणीय सामना आपण पाहतो. त्या सामन्यामध्ये राजेश पेडणेकर सरांनी एक मला ते षटकार लगावलेला आहे डीप मिड विकेटच्या दिशेने. एक चांगला आनंद घेताना दिसतात ते आमच्या कार्यकर्त्यांनी. सर्वांचंच हार्दिक अभिनंदन. चांगला एक सामना पाहायला मिळतो दोन संघादरम्यान. लाईव्ह सामना आपण युट्यूबच्या माध्यमातून पाहू शकता. इथे मात्र जर आपण MC मेटमोला आणि MC तला संघाचा सामना प्रत्येकी 2 षटकांचा राहील. कार्यकारिणी संघ आपल्याला विनंती असेल की सामना प्रत्येकी 2 षटकांचा राहील याची कृपया नोंद घ्यायचे. दरम्यान आपण वळतो मुख्य सामन्याकडे जिथे क्वार्टर फायनलचा सामना खेळला जातो. MC मेटमोला आणि MC तळा या 2 दिग्गज संघादरम्यान सामना खेळला जातो. येणारे चेंडू असेल 6 आणि जिंकण्यासाठी 10 धावा. 6 चेंडू आणि 10 धावा अशी गरज असेल ते. सूर्य फटका देखना फटका अक्रॉस द लाईन. व्हॉट अ ट्रेमेंडस शॉट ऑफ दॅट. long way for 6 runs. 6 runs addition in the total score now goes on to 46. 5 balls and 4 runs are required to win for MCC Metmola. 5 balls and 4 runs required. सुरेख फटका इथे मात्र वाईडिश स्क्वेअरला दिशेने चेंडू जातो. तिथे खराब क्षेत्ररक्षण पाहायला मिळते. 2 धावापर्यंत बघता बघता 3री धाव पूर्ण करतात. सुरेख रनिंग मला वाटतं धावचीच्या स्वरूपामध्ये एक गडी गमवावा लागतो MCC मेटमोलाला. 2 धावा जरूर मिळतात परंतु एक गडी बाद होतो MCC मेटमोला संघाचा. आणि येणारा चेंडू असलेलं 4 आणि जिंकण्यासाठी टोकार्डे संघाचे संघनायक कॅप्टनला विनंती असेल की आपण समालोचन कक्षाजवळ नाणेफेकीसाठी यायचं आहे. टोकार्डे संघाचे संघनायक कॅप्टन आपल्याला विनंती असेल की आपण समालोचन कक्षामध्ये नाणेफेकीसाठी यायचं आहे. मला वाटतं 4 चेंडू आणि 1 धावा जिंकण्यासाठी 4 चेंडू आणि 1 धाव जिंकण्यासाठी स्कोर लेवल झालेला आहे तो MCC मेटमोला आणि MC तळा संघाचा. येणारे चेंडू असलेले 4 आणि जिंकण्यासाठी 2 धावा पाहिजे. 2 धावा पाहिजे. 4 चेंडू आणि 2 धावा जिंकण्यासाठी 48 धावा धावफलक जरूर लागताना दिसतात. इथे मात्र स्टेप आउट होऊन मारण्याचा प्रयत्न केला होता परंतु काहीसं कमबॅक करतो तो गोलंदाज भाई स्वतः आपल्या गोलंदाजीवर टिप फोटेड असं दाखवून देतात. तर भाई स्वतः तू जर मला षटकार आणि चौकार लगावू शकतो तर मी देखील तुला एक निर्धाव चेंडू टाकू शकतो असं दाखवून देतात. तर भाई स्वतः चांगले कमबॅक करतात. निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. दरम्यान भाई स्वतः रायटा मोठे विकेट. इथं मात्र सूर्य फटका बॅकफुटवर जाऊन हलका सकट करतात. चेंडू जात आहे डीप बॅकवर्ड पॉईंटच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक येतो. चेंडू अडवतो तोपर्यंत 1 धाव घेतली जाते. लेवल होते स्कोरचे 2 चेंडू आणि 1 धाव जिंकण्यासाठी. कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम आहे. याची कृपया संघाने नोंद घ्यायची. दोन्ही संघांनी नोंद घ्यायची. कंपल्सरी चेसिंग सर्व कर्णधारांना विनंती असेल की कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम आहे. याची कृपया सर्व संघाने नोंद घ्यायची. कंपल्सरी चेसिंग हा स्पर्धेचा नियम याची कृपया सर्व संघाने नोंद घ्यायची. दरम्यान भाई सुतार षटकात पुढचा चेंडू घेऊन येतो सज्ज. इथे मात्र हलकासा फुल करतो. चेंडू जातो वाईडिश लॉंगांच्या वाईडिश स्लेमच्या दिशेने. ते क्षेत्ररक्षक चेंडूवर मला वाटतं MCC मेटमोला आणि टोकार्डे असा विद्यमान सामना. सर्व संघाला विनंती असेल की आपल्याला जर खेळाडूंची जर ओळख परत करून घ्यायची असेल तर सामना चालू होण्या अगोदरच करून घ्यायचे. नंतर कोणताही ऑब्जेक्शन स्वीकारला जाणार नाही याची कृपया नोंद घ्यायचे. इथे नाणेफेकीचा कॉल केला जातो. नाणेफेक जिंकतो. नाणेफेकीचा कॉल केला जातो. टोकार्डे संघ मला वाटतं नाणेफेक जिंकतो आणि आपला निर्णय त्वरित कळवायचा आहे. मला वाटतं क्षेत्ररक्षण स्वीकारलं असेल तर लवकर क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं. टोकार्डे संघ नाणेफेकीचा
या सामन्याचे पंच बंटी कांबळे आणि इश्तिहार शेख. ह्या सामन्यासाठी पंच म्हणून बंटी कांबळे आणि इश्तिहार शेख असे पंचांची भूमिका निभावतील. आमचे नावाजलेले पंच बंटी कांबळे आणि इश्तिहार शेख असे नामांकित पंचांच्या जोडी ह्या सामन्यासाठी पंचांची भूमिका निभावतील, पंचांचं काम पाहतील. दोन्ही सरांना विनंती असेल की आपण खेळपट्टीचा ताबा घ्यायचा आहे. सर, एक चांगला मोठा सामना इथं मात्र सेमीफायनलचा सामना एमसीसी मेहतमोला वर्सेस तोकार्डे या दोन विद्यमान संघादरम्यान खेळला जातोय. बंटी कांबळे आणि इश्तिहार शेख सर, आपल्याला विनंती असेल की आपण खेळपट्टीचा ताबा घ्यायचा आहे. दोन्ही संघांना नवीन चेंडू असतील. दोन्ही संघाला नवीन चेंडू दिले जातील. सेमीफायनलचा सामना खेळला जातो टोकार्डे वर्सेस एमसीसी मेहतमोला. 4-4 सामना प्रत्येकी 4 षटकांचा आणि दोन्ही संघाला नवीन चेंडू दिला जाईल याची कृपया नोंद घ्यायची आहे. तर एक मोठा सामना, एक सेमीफायनलचा सामना आपण पाहणार आहोत. सेमीफायनलचा सामना आपण पाहतोय. रवींद्र कावजे सर, आपण कुठे असेल तर आपण समालोचन कक्षामध्ये यायचं. रवींद्र कावजे, तर आपल्याला स्कोअर अपडेट द्यायचा आम्हाला इकडे लवकरात लवकर. कार्यकारिणीमध्ये कोणता संघ विजयी झालेला आहे? वाय का आमचा स्कोर किती झाला? तर तोकार्डे संघाला विनंती असेल की आपण लवकरात लवकर आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचं आहे, जेणेकरून सामन्याला विलंब होणार नाही याची कृपा आपण नोंद घ्यायची आहे. मला वाटतं जर आपण या स्पर्धेचा विचार केला तर इथं चांगले दर्जेदार स्पर्धा इथे खेळवली जाते. एक फेकीमुक्त स्पर्धा खेळवली जाते. TTCAच्या माध्यमातून तळा तालुका क्रिकेट असोसिएशन यांच्या माध्यमातून ही स्पर्धा खेळवली जाते. गेल्या रविवारी 12 तारखेला जयनगर येथे स्पर्धा खेळले होते. एक दिवस जयनगर आणि हा दुसरा संडे रविवारी कांजूरमार्ग येथे खेळले जाते. टोकार्डे संघाला विनंती असेल आपले क्षेत्ररक्षण लवकरात लावून घ्या. काळजी सर, रवींद्र काळजी, आपल्याला विनंती असेल की सर आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. किती मारले सर ते काळजीला बोला फटाफट. बॅटिंग मध्ये दिले. अरे कुठे गेला रवींद्र काळजी सर, आपण यायचं समालोचन कक्षामध्ये यायचं. तर ह्या सामन्यासाठी पंच म्हणून बंटी कांबळे नावाजलेले पंच बंटी कांबळे आणि बंटी कांबळे आणि इश्तिहार शेख असे सलामीचे पंचांची जोडी ह्या सामन्यासाठी पंचांचं काम पाहतील. दोन्ही नावाजलेले पंच. फलंदाज एमसीसी मेहतमोलाकडून फलंदाज हिदायत आणि मजर अशा सलामीची जोडी मला वाटतं मैदानाच्या दिशेने जाताना दिसते. एक नावाजलेली जोडी एमसीसी मेहतमोला संघाकडून. आता मात्र वाटतं काय ते थोडासा बदल करताना दिसतो तो हिदायत, कारण जर क्वार्टर फायनलचा विचार केला तर मला वाटतं नवीन याला घेऊन गेला होता सलामीला, परंतु आता काहीसा बदलाव करतो, मजरला घेऊन जातो सलामीसाठी. एमसीसी मेहतमोलाकडून सलामीची मातबर जोडी हिदायत आणि मजर. तर टोकार्डे संघाकडून दोन्ही संघाचा एक एक राखीव खेळाडू आमच्या समालोचन कक्षामध्ये पाठवायचा आहे. टोकार्डे संघ गोलंदाज लक्ष्मण गोलंदाज वैयक्तिक पहिला आणि सांगे पहिलं षटक घेऊन येतो. तर स्ट्राईकला खेळतो फलंदाज, एक हार्ड हिटर फलंदाज, दर्जेदार फलंदाज मानला जातो तो एमसीसी मेहतमोला संघाकडून. तळा तालुक्यामध्ये नावाजलेला फलंदाज हिदायत चांगले फलंदाज साकारले होते ते क्वार्टर फायनल सामन्यामध्ये. दरम्यान लक्ष्मण रायता मोर्दे विकेट मारा करण्यासाठी सज्ज. इथं मात्र हलकासा ग्लान्स करतो, चेंडू जातो डीप फाईन लेगच्या दिशेने देतो. क्षेत्ररक्षक चेंडू अडवतो, फेकतो, तोपर्यंत धावांचा श्रीगणेश जरूर केला जातो आणि धावसंख्येचा धावफलक उघडला जातो. तो एक या धावसंख्येने हिदायत खेळतो, एक या धावसंख्ये त्याला संघाला घेऊन जातो. बिनगडी बाद एक या धावसंख्या. दरम्यान लक्ष्मण आपल्या गोलंदाजी मार्फत सज्ज राहते रायता मोर्दे विकेट मारा करण्यासाठी. दरम्यान लक्ष्मण
राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करतो. इथे मात्र डाव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू पंचांच्या हात जरी फैलावले जातात. पंचांकडून अवांतर चेंडू पंच बंटी कांबळे यांच्याकडून अवांतर चेंडू घोषित केला जातो आणि अवांतर धावणे धावसांच्या वृद्धिंगत होते ते म्हणजे 2 बिनगडी बाद 2 दरम्यान लक्ष्मण आपल्या गोलंदाज मार्कवर सज्ज राहतो. राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी. इथं मात्र जोरकास मारण्याचा प्रयत्न केला होता. डाव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू पंचांच्या हात जरी फैलावले जातात. पंचांकडून पुन्हा एकदा अवांतर चेंडू घोषित केला जातो आणि बॅक टू बॅक 2 वाईट चेंडू टाकतो तो लक्ष्मण आणि 2 धावणे धावसंख्या वृद्धिंगत होते ते म्हणजे 3 बिनगडी बाद 3 दरम्यान लक्ष्मण आपला गोलंदाज मार्कवर सज्ज राहतो. मात्र स्ट्राईकला खेळतोय तो फलंदाज मजर. पुन्हा त्याच पद्धतीचा चेंडू डाव्या यष्टीच्या बाहेर जाणारा चेंडू पंचांचे हात जरी फैलावले जातील. कंटिन्यू 3 वाईट चेंडू टाकतो तो लक्ष्मण आणि एक काहीसं फलंदाजाला निमंत्रण देतो. संघाला एमसीसी नेते महिला संघाला निमंत्रण देतो. एक बोनस धावा देतो तो लक्ष्मण आपल्या गोलंदाजीवर. दरम्यान 3 वाईट चेंडू टाकतो. पहिला चेंडू एक धाव घेतले होते त्यानंतर मात्र 3 वाईट चेंडू टाकले होते लक्ष्मण. दरम्यान लक्ष्मण इथं मात्र लो फिल्टर पदवा चेंडू खेळून काढलाय. डीप स्केलच्या दिशेने तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येते. सूर्य क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. चेंडू गॅदर करतो फेकतो तोपर्यंत एक धाव जरूर घेतात दोन्ही फलंदाज आणि एका धावेने धावसंख्या वाढते ते म्हणजे बिनगडी बाद 5. इथं मात्र लक्ष्मण पुन्हा आपल्या गोलंदाजी मार्कवर सज्ज राहतो. राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी. इथं मात्र गुरलेट पलिया चेंडू खेळून काढला तो वाईट स्क्वेअरच्या दिशेने चेंडू जातो. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. चेंडू अडवतो फेकतो तोपर्यंत एक धाव जरूर पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. एक चांगले संयम फलंदाजी साकारताना दिसतात ते दोन्ही फलंदाज आपल्या संघासाठी हिदायत आणि मजर. दरम्यान लक्ष्मण काहीसं कमबॅक करतो. 3 वाईट चेंडू टाकल्यानंतर एक धाव देताना दिसतोय. दरम्यान इथं मात्र सुरू फटका चेंडू जातोय डिपकोर पॉईंटच्या दिशेने. डिक्लेअर झोनमध्ये चेंडू जातो. पंचांकडून 2 धावा घोषित केल्या जातात आणि 2 धावांनी धावसंख्या वाढते ते म्हणजे 8. चांगले खेळ साकारताना दिसतात. एका संयमी खेळ साकारताना दिसतात दोन्ही फलंदाज. हे हिदायत आणि मजर सावधगिरीने फलंदाजी करताना दिसतात दोन्ही फलंदाज लक्ष्मण याचा सामना करताना. दरम्यान लक्ष्मण इथे मात्र यॉर्कर पद्धतीचा चेंडू क्रिकेट मधला ब्रह्मास्त्र वापरताना दिसतो तो लक्ष्मण. सूर्य चेंडू बॅटच्या इनसाइड घेऊन चेंडू जातो. पंचांचा इशारा येणं बाकी. पंचांचा इशारा येणं बाकी अजून. इथे बॅटचे इनसाइड एज घेऊन गेला होता चेंडू डीप हँडेड आणि लॉग लेगच्या मध्ये. परंतु काहीसं खराब क्षेत्ररक्षण चांगलं झालं होतं परंतु दुर्दैव क्षेत्ररक्षकाचा खराब म्हणावा लागला आणि चेंडू मला वाटतं बाउंड्री लाईनच्या बाहेर गेला होता. पंचांचा इशारा येणं बाकी. पंचांकडून मला वाटतं लेग स्कोर पंच शेख यांच्याकडून आता बंटी कांबळे यांच्याकडून 5 धावा घोषित केल्या जातात आणि 5 धावेने धावसंख्या वृद्धिंगत होते ते म्हणजे 13. खराब दुर्दैव म्हणावं लागेल ते टोकाडे आणि क्षेत्ररक्षक टोकाडे संघाचा क्षेत्ररक्षक यांचं. कारण जर आपण ह्या चेंडूचा विचार केला तर चेंडू खराब फेकी म्हणावी लागेल. ते क्षेत्ररक्षकाच्या जो व्हॉलीबॉलचा खांबा आहे त्या खांब्याला लागून चेंडू बाउंड्री लाईनच्या बाहेर गेला होता 4 धावांसाठी. दरम्यान लक्ष्मण सूर्य चेंडू अप्रतिम चेंडू म्हणावा लागेल. यॉर्कर पद्धतीचा चेंडू क्रिकेटमधील ब्रह्मास्त्र वापरला जातो आणि काहीसं चांगलं कमबॅक करतो. टिट फॉर टॅट असं उत्तर देतो तो हिदायतला लक्ष्मण. दरम्यान पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावफलकावर लागते ते म्हणजे बिनगडी बाद 13. तर आमचे साथी स्कोरर केतन खुटेकर सर यांचंही आम्हाला चांगलं योगदान लाभताना दिसतं. त्यांचं देखील आमच्या टीटीसीच्या माध्यमातून हार्दिक अभिनंदन आणि स्वागत. चांगले स्कोररची भूमिका निभावताना दिसतात. जर आपण ह्या सामन्याचा विचार केला तर सामना प्रत्येकी 4 षटकांचा आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर एमसीसी मेटमोला संघाची धावसंख्या धावफलकावर लागते ते म्हणजे बिनगडी बाद 13. पुढे 3 षटकांमध्ये किती धावांपर्यंत मजल मारतो एमसीसी मेटमोला संघ. कारण जर आपण टोकाडे संघाचा विचार केला तर चांगले काय टीम स्पिरिट पाहायला मिळते. तो टोकाडे संघामध्ये चांगले भरणा असलेला संघ आपल्याला पाहायला मिळतो तो टोकाडे संघामध्ये. दरम्यान गोलंदाज लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट मारा करतो. इथे मात्र स्ट्रेट हिट करतो. चेंडू जातो. सूर्य
एक क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. कॅचेस बंद मॅचेस म्हटलं जातं आणि चांगला झेल टिपतो. सर्व अप्रतिम झेल म्हणावा लागेल. बॉलवर जर लांबी कमी आणि उंची जास्त असलेला फटका खेळतो तो मजर बॅक टू द पॅव्हलियन आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी येतो. नवीन फलंदाज नवीन सर्व फटका खेळला होता तो मजर याने, परंतु एक ताकद कमी म्हणावी लागेल ते मजरच्या आणि तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल तो टोकाडे संघाकडून. गोलंदाज आहे तो गोलंदाज नेम प्लीज बंटीच्या पहिल्याच चेंडूवर सुरेख फटका खेळला होता, परंतु तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण केलं होतं तो टोकाडे संघाकडून. दरम्यान बंटी इथं मात्र अक्रॉस द लाईन खेळायचा प्रयत्न केला होता. गुडलँडवर चेंडू पडून पायांवर आढळतोय. सर्व गोलंदाजी म्हणावी लागेल ते बंटीयाचे पहिल्याच्या षटकाचा विचार केला तर 13 धावा खर्च केला होता तो लक्ष्मण याने आणि त्याची चांगली जागा भरून काढतो तो बंटी आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून. जर पहिल्या 2 चेंडूचा विचार केला तर पहिल्या चेंडूवर गडी बाद करण्यामध्ये यश लाभले होते. बंटी याला लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी सज्ज राहतोय. दरम्यान बंटी लेफ्ट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी सज्ज राहतोय. इथे मला शॉट ऑफ द लेन खेळून काढलाय. वाईड स्क्वेअरच्या वरून चेंडू जातो सीमा रेषावर आउट ऑफ द पार्क 6 धावांसाठी. व्हॉट अ ग्लोरियस शॉट ऑफ दॅट. चांगलं कमबॅक केलं होतं हिदायताने दाखवून दिले. जर तुम्हाला डॉट चेंडू टाकू शकतोस तर मी देखील तुला इथे षटकार लगावू शकतो आणि या 6 धावाने धावसंख्या जाऊन पोहोचते म्हणजे 19. आता मात्र काहीसं हल्लाबोल करताना दिसतोय, काहीसं वर्चस्व गाजवताना दिसतोय तो हिदायत बनतो याच्यावर. इथं मात्र ब्लॉक होईल पदवीचा चेंडू सुरेख स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये चेंडू अडवताना दिसतोय. चांगली फिल्डिंग म्हणावं लागेल, चांगलं क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल ते बंटी याचा. आता मात्र काहीसं चांगलं कमबॅक करतो. पिट फोर्टेड असं उत्तर देताना दिसतो तो बंटी. जर तुम्हाला षटकार मारू शकतोस तर मी देखील तुला एक चांगला चेंडू टाकू शकतो. दरम्यान बंटी आपल्या गोलंदाजी मार्फत सज्ज राहतोय. इथं मात्र गुडलेट बघा चेंडू खेळून काढला डीप विकेटच्या दिशेने. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली येतो. इथे मात्र पंचांकडून 9 चेंडू घोषित केला जातो. 2 धावा जरूर मिळतात. पंचांकडून 9 चेंडू घोषित केला जातो. एकूण 3 धावा मिळतील. 9 चेंडू आणि धावून काढलेल्या 2 धावा अशा एकंदरीत 3 धावा मिळतील आणि या 3 धावांच्या धावेने धावसंख्या वृद्धिंगत होते ते म्हणजे 22. काहीसं खराब गोलंदाजी म्हणावी लागेल. गडी बाद करता आला होता तो बंटीला पण नशिबाने साथ दिली नाही. दुर्दैव म्हणावं लागेल. एक 9 चेंडू टाकला होता, लाईन टच चेंडू टाकला होता तो बंटी आणि पंच बंटी कांबळे याने 9 चेंडू घोषित केला होता. इथे मात्र फ्रीडची संधी असेल तो हिदायत याला आणि या फ्रीडचा किती पुरेपूर फायदा उचलताना दिसतो तो हिदायत आपल्या संघासाठी. इथं मात्र सर्व गोलंदाजी एक फसवा चेंडू म्हणावा लागेल. स्लो पद्धतीचा चेंडू अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला होता बॅकफुटवर जाऊन, परंतु निर्धाव चेंडूची सांगता केली जाते. चांगलं कमबॅक करतो तो बंटी आपल्या गोलंदाजीच्या माध्यमातून. दरम्यान बंटी आपल्या गोलंदाजी मार्फत सज्ज राहते. धावसंख्या सरावते ती म्हणजे 22. इथं मात्र लो फुलटॉस पद्धतीचा चेंडू खेळून काढलाय. वाईडिश फाईनलेसच्या दिशेने चेंडू जातो. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो, चेंडू अडवतो फेकतो तोपर्यंत 1 धाव पूर्ण करतात. जे छोटी मुलं आहेत त्यांना विनंती करतो की आपण मैदानाच्या बाहेर जायचे, चेंडू लागेल याची कृपया आपण नोंद घ्यायची. दरम्यान 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपळकावर लागते ते म्हणजे 23. जर आपण षटकांचा विचार केला तर जवळजवळ मला वाटतं 11:30च्या सरासरीने खेळताना दिसतो तो एमसीसी मेट मोला संघ. 2 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपळकावर लागते ते म्हणजे 1 गडी बाद 23 फॉर लॉस ऑफ 1 विकेट फॉर एमसीसी मेट मोला. दरम्यान गोलंदाजीमध्ये बदल केला जातो. गोलंदाजी मार्कवर येतो गोलंदाजी लक्ष्मण. वैयक्तिक दुसरा आणि सांघिक 3रा षटक घेऊन येण्यासाठी सज्ज राहतोय लक्ष्मण. मात्र स्ट्राईकला खेळतो एक हार्ड हिटर फलंदाज, नावाजलेला फलंदाज तळा तालुक्यातील हिदायत. लो फुल टॉस बनवूया चेंडू चुकीला माती नाही. चेंडू जातो डीप मिड विकेटच्या वरून आउट ऑफ द पार्क 6 धावांसाठी. पंचांच्या हजारो फैलावले जातात 6 धावांसाठी आणि या 6 धावांनी धावसंख्या वृद्धी घेते ती म्हणजे 29. सुरेख फटका म्हणावा लागेल, अप्रतिम फटका म्हणावा लागेल. एक जोरदार फटका खेळला होता तो डीप मिड विकेटच्या वरून 6 धावांसाठी.
सर्व टायमिंग म्हणावा लागेल आणि लो फुलटॉस पहिला चेंडू टाकला होता तो लक्ष्मण आणि लो फुलटॉस चेंडूवर चांगला एक षटकार ठोकला तो हिदायताने आणि संघाला घेऊन जातो 29व्या धावसंख्येवरून वैयक्तिक खेळतो. मला वाटतं वैयक्तिक खेळतो 22व्या धावसंख्येवर आमचे गुणलेखक खोटीकर सर आम्हाला याची कल्पना करून देतात की वैयक्तिक खेळतोय 22व्या धावसंख्ये दरम्यान हिदायत स्ट्राईकला खेळतोय. लक्ष्मण आपला गोलंदाजी मार्ग सज्ज राहतो. शॉर्ट ऑफ द लेन अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला तर स्वतःच्या फॉलोथ्रूमध्ये येते चेंडूच्या खाली लक्ष्मण चांगला कमबॅक करतो. तू जर मला षटकार मारू शकतोस तर मी देखील तुला आउट करू शकतो. टिट फॉर टॅट असा उत्तर देताना दिसतो तो लक्ष्मण चांगला कमबॅक करतो. इथे मात्र दुसरा गडी बाद होतो तो एमसीसी नेट मोला संघाचा हिदायत बॅक टू द पॅव्हिलियन आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी जातो नवीन. इथे मात्र आपण खेळाडूवरती दाखवायचे हे लाईव्ह टेलिकास्ट केलं जाते युट्यूबच्या माध्यमातून. याचे सर्व खेळाडूंनी नोंद घ्यायचे. आपली खेळाडूवरती आपण दाखवायचे आहे. बरोबर आहे हिदायत सर. ओके प्रत्येकाने आपले खेळाडूवरती दाखवायचे. जो आपला खेळ दाखवायचा आहे तो मैदानात दाखवायचा आहे. बरोबर बरोबर हिदायत सर. ओके चांगली फलंदाजी आपण साकारलात. चांगली फलंदाजी साकारलात. खरोखर प्रेक्षकांचे मन आपण जिंकलात. गोलंदाज असाल किंवा फलंदाज असाल तर फलंदाजाने फलंदाजीचं काम करायचं. गोलंदाजाने गोलंदाजीचं काम करत असेल. जर आपला आनंद व्यक्त करायचा तर आपल्या पुरतंच ठेवायचं. कोणत्या फलंदाजाला कोणत्या खेळाडूला त्याची झल पोचेल असं काही खेळाडूवरती जर आपण राखत नाही तर त्याचं आम्हाला कुठेतरी काटेकोरपणे आपल्याला एक हे करावं लागेल. इथे मात्र सर्व फटका नवीन ऑन फायर चेंडू जातो लॉंग ऑफच्या वरून 6 धावांसाठी. पहिल्याच चेंडूवर खरपूस समाचार घेतलाय. नवीन मॅचच्या बॅटमधून निघाला पहिला षटकार आणि पहिल्या षटकाराच्या बरोबर धावसंख्या जाऊन पोचते ते 35. 35 फॉर लॉस ऑफ 2 विकेट फॉर एमसीसी नेट मोला. दरम्यान लक्ष्मण आपला गोलंदाजी मार्ग सज्ज राहतो राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी. इथे मात्र पहिल्याच चेंडूवर आपले इरादे स्पष्ट केले ते नवीन याने लक्ष्मण. इथे मात्र गुड लेन पदवीचा चेंडू खेळून काढला स्कोरलेसच्या दिशेने गुड स्कोरलेसच्या दिशेने चेंडू जातो. इथे मात्र पहिल्या चेंडूवर फलंदाज हावी होताना दिसतोय. दुसऱ्या चेंडूवर गोलंदाज हावी होताना दिसतोय. टिटफोट यात असं आपल्याला उत्तर पाहायला मिळते. इतक्या जवळ पत्त्याचे आपल्याला पाहायला मिळते. जर तुम्हाला षटकार मारू शकता तर मी देखील तुला बाद करू शकतो. इथे मात्र धावसंख्या धावफलकावर लागते. धावसंख्या मंदावते ते म्हणजे 35 धावा धावफलकावर लागतात. तिसरं षटक ना तिसरं षटक मार्गस्थ असताना एमसीसी नेट मोला संघाची धावसंख्या धावफलकावर लागते ते म्हणजे 35. दरम्यान लक्ष्मण लो फुलटॉस पदवा चेंडू अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला होता. शॉर्ट स्ट्रेलच्या दिशेने चेंडू गेला होता. येथे मात्र 2 धावा मिळतात आणि या 2 धावाने धावसंख्या वृद्धी होते ते म्हणजे 37 फॉर लॉस ऑफ 2 विकेट फॉर एमसीसी नेट मोला. अजूनही मला वाटतं ह्या षटकातील काही चेंडू येणं बाकी. इथे मात्र लो फुलटॉस पदवीचा चेंडू होता. सरफराजला चेंडू काय नीट व्यवस्थित बॅटवर घेता आला नाही आणि फक्त 2 धावा जर समाधान मानावं लागेल ते लागलं ते सरफराजाला. आता मात्र काहीसं कानमंत्र किंवा मला वाटतं बॅट चेंज करताना दिसतात दोन्ही फलंदाज दरम्यान. गोलंदाज आपला गोलंदाजी मार्ग सज्ज राहतो राईट ऑफ ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी. मात्र स्ट्राईकला खेळतो एक चांगला हार्ड हिटर फलंदाज सरफराज. इथं मात्र शॉर्ट ऑफ द लेन बॅकफुटवर जाऊन कटकातो चेंडू जातो डीप पॉईंटच्या दिशेने चेंडू जातो 2 धावांसाठी. पंचांचे हात जरी फैलावले जातात 2 धावांसाठी आणि 2 धावांनी धावसंख्या वृद्धी होते ते म्हणजे 39. 3 षटकांच्या समाप्तीनंतर एमसीसी नेट मोला संघाची धावसंख्या धावफलकावर लागते ते म्हणजे 39. 13च्या सरासरीने खेळताना दिसते ते एमसीसी नेट मोला संघ. इथे मात्र अजूनही एक षटक येणं बाकी. या निर्वाणीच्या एका षटकामध्ये किती धावांपर्यंत मजल मारतो तो एमसीसी नेट मोला संघ आणि कोणता संघ विजय होऊन बेलगाव संघास बरोबर अंतिम सामन्यामध्ये धडक मारतो काही येणाऱ्या क्षणामध्येच आपल्याला पाहायला मिळेल.
शिंदे सर आपल्याला विनंती असेल की उदयत यांचा जर मोबाईल आपल्याकडे असेल तर आपण इथे मात्र हलकासा कट करतो चेंडू जातो डीप पॉईंटच्या दिशेने घोषित क्षेत्रामध्ये चेंडू जातो 2 धावांसाठी आणि या 2 धावांनी धावसंख्या वृद्धी होते ते म्हणजे 41 गोलंदाज नेम प्लीज नामदेव मला वाटतं नामदेव या षटकाचा दुसरा चेंडू घेऊन येण्यासाठी सज्ज राहतो राईट आर्म अराउंड विकेट मारा करण्यासाठी सज्ज राहतात मात्र स्ट्राईकला खेळतो फलंदाज अझर इथं मात्र उजव्या जवळून जाणारा चेंडू इथं चांगला कमबॅक करतो तो गोलंदाज नामदेव बॅट डिलिव्हरी टाकण्यामध्ये यश लागतो ते नामदेव याला दरम्यान नामदेव आयटम अराउंड विकेट मारा करण्यासाठी येतो म्हणजे शॉर्ट ऑफ द लेन सुरेख झेल म्हणावा लागेल डीप पॉईंटच्या दिशेने सुरेख झेल टिपतो तो बनते चांगली गोलंदाजी केली होती नाव लिहिलेलं का एक इथे बिल्डिंग केलेली तर काय नाव आहे त्याचं चांगले क्षेत्ररक्षण साकारताना दिसतो तो टोकाडे संघ जर आपण क्रिकेटचा विचार केला तर गोलंदाजी फलंदाजी आणि त्याचबरोबर जर आपल्याला क्षेत्ररक्षणाची चांगले साथ लाभत असेल तर तोच संघ विजयाच्या दिशेने वाटचाल करत असतो दरम्यान नामदेव आपल्या गोलंदाजी मार्फत सज्ज राहतो राईट आर्म अराउंड विकेट मारा करण्यासाठी मात्र स्ट्राईकला खेळतो फलंदाज सरफराज इथं मात्र शॉर्ट ऑफ द लेन प्ले करण्याचा प्रयत्न केला होता यष्टिरक्षक येतो चेंडूवर चेंडू अडवतो फेकतो तोपर्यंत एक धाव आणि मला वाटतं एक गडी बाद देखील होईल कारण स्ट्राईक सरफराज आपल्याकडे रोटेट करताना दिसतोय नॉन स्ट्राईकचे फलंदाज अझर बाद होताना दिसतोय आणि मला वाटतं 5वा गडी बाद होतो तो एमसीसी मेट मला संघाचा दरम्यान धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या दाखल करावं लागते ते 42 धावा दाखल करावं लागतात आणि गडी मात्र बाद होतात ते एमसीसी अजून 2 चेंडू येणं बाकी नामदेव सूर्य फटका देखना फटका चेंडू जातो गगन चेंडू षटकार आउट ऑफ द पार्क 6 धावांसाठी चुकीला मातीने गुड लेन पद्धतीचा चेंडू बॅटच्या खाली चेंडू देतो बॅट फिरकावली जातो बॅकफूट वर जाऊन चेंडू जातो सीमारेषेवर 6 धावांसाठी आणि या 6 धावांनी धावसंख्या वृद्धिंगित होते वाढते ते म्हणजे 5 गडी बाद 48 शेवटचा चेंडू निर्वाणीचा चेंडू ह्या इनिंग मधील ह्या डावातील दरम्यान नामदेव आपल्या गोलंदाजी मार्फत सज्ज राहतोय पुन्हा बॅटमधील फटका बॅक टू बॅक दुसरा षटकार जातोय डीप लेन विकेट आणि डिस्कन लेगच्या मधून चेंडू जातो आउट ऑफ द पार्क 6 धावांसाठी व्हॉट अ ट्रेमेंडस शॉट ऑफ बॅट व्हॉट अ ट्रेमेंडस बॅटिंग ऑफ सरफराज इथे मात्र धावसंख्येचा विचार केला तर धावसंख्या धाव पलकावं लागतो ते म्हणजे 55 धावांची गरज असेल ते टोकाडे संघाला 55 नवीन चेंडू द्यायचं जसं आता मात्र जर आपण विचार केला टोकाडे आणि एमसीसी मेट मुला संघाचा तर प्रथम फलंदाजी करताना निर्धारित 4 षटकांच्या समाप्तीनंतर एमसीसी मेट मुला संघाने 54 धावा धावफलकावर लावलेल्या आहेत आणि 55 धावांचं आव्हान ठेवलेलं आहे टोकाडे संघासमोर जसं दुसऱ्या धावाला सुरुवात होते तसं मी मायक्रोफोनवर घेऊन येतो आमचे साथी समालोचक पाटील सर यांना धन्यवाद तो नो काढला म्हणजे कॅपचा काढला आपला योगेश पेनकर थांबवणार आहे का त्याला बाहेर बॉल टाकला सर्व स्टंप दाखवतो बरोबर आहे बरोबर खेळलं असतं बरोबर कुठले कुंडीचे मला वाटतं कार्यक्रमाचा प्रेक्षणीय सामना झाला होता त्याच्यामध्ये राऊत सरांने लगातार 2 चेंडूवर 2 षटकार ठोकवून राहत होते सदस्यांना
राहुल सर बोलतात की पुन्हा गोलंदाजी करण्यासाठी येऊ नका. सनद सर गुडघ्यात 2 चेंडूवर 2 सलग षटकार ठोकले होते ते राऊत याने. 3 सनद सर पुन्हा गोलंदाजी करण्यासाठी येऊ नका असे राहुल सर बोलतात. कुठे आहे सनद सर? सनसला बाबा आज मला काहीतरी चाय बी पाजायला लागेल. गाडी दिली नवीन गाडी कोण देत एमसीसी नेट बोलला. चला आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्या सर. आपल्याला विनंती असेल हिदायत सरपंच आपल्याला विनंती असेल आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्या. देवदास शिंदेने जर 6 मारला तर अजिंक्यकडून 200 रुपये. देवदास शिंदे यांनी जर षटकार लगावला तर अजिंक्य सर यांच्याकडून 200 रुपयाचं रोख पारितोषिक देण्यात येईल. नाहीतर आमच्याकडे जमा करून ठेवा पहिले सर. माझ्याकडे जमा करून ठेवा. दरम्यान आपण वळतो सामन्याकडे. सामना पाहतोय एक चांगला सामना सेमीफायनलचा सामना पाहतोय आपण. एमसीसी मेट मोल्ला आणि टोकाडे या 2 विद्यमान संघादरम्यान सामना खेळला जातोय. एमसीसी मेट मोल्ला संघाकडून वैयक्तिक पहिला आणि रांगीत पहिलं शतक घेऊन येते सरफराज रायतामध्ये विकेट मारा करण्यासाठी. तर टोकाडे संघाकडून सलामीची जोडी मातब्बर जोडी प्रारंभीची जोडी स्ट्राईकला खेळतो फलंदाज देवदास. नॉन स्ट्राईक एंडला उभा राहतो तो यशवंत. दरम्यान सामन्याला सुरुवात होते. पंचांचा इशारा तो सामना चालू होण्याचा. स्ट्राईकला खेळतो देवदास. चांगली फलंदाजी नेहमी करत असतो देवदास. रो फुलटॉस बघा चेंडू पहिला चेंडू सारखे समाचार घेतो परंतु चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतं. तो डिस्कवरच्या दिशेने तिथे सुरेख झेल टिपतो. उंची कमी लांबी कमी उंची जास्त असलेला फटका खेळतो देवदास. पहिल्या चेंडूवर लो फुलटॉस चेंडूवर गडी बाद होतो. तो टोकाडे संघाचा पहिला हादरा बसतोय. खाते न खोलता गडी बाद होतो तो टोकाडे संघाचा. त्याची जागा बनवून काढण्यासाठी तो नवीन नौका फलंदाज बंटी. आपले इरादे स्पष्ट केले होते ते देवदास यांनी पहिल्या चेंडूवर एक मोठा फटका खेळण्याच्या नादामध्ये गडी बाद होतो तो टोकाडे संघाचा आणि हादरा बसतो तो टोकाडे संघाला. पहिल्या चेंडूवर यश लागतो तो सरफराज याला. दरम्यान सरफराज आपल्या गोलंदाजीवर सज्ज राहतो रायतामध्ये विकेट मारा करण्यासाठी. मात्र आता स्ट्राईकला खेळतो फलंदाज यशवंत. तर गोलंदाजीवर सरफराज आपल्याला विनंती असेल सर की आपण लवकरात लवकर सामना चालू करायचा. दरम्यान सरफराज येथे मात्र चेंडू येतो डिपेंड विकेटच्या दिशेने. इथे मात्र हॅट्रिकची संधी असेल तर सरफराज याला बॅक टू बॅक 2 हादरे देतो तो टोकाडे संघाला. 2 चेंडूवर 2 गडी बाद करतो तो सरफराज आणि हॅट्रिकच्या उंबरठ्यावर उभा होतो सरफराज. बघूया ह्या स्पर्धेतील दुसरी हॅट्रिक होते का ते. खाते न खोलता आलं तर यशवंत आणि देवदासाला 55 धावांचं आव्हान घेऊन उतरला तो टोकाडे संघ. काहीच अवघड आव्हान म्हणावं लागेल तर टोकाडे संघासमोर. जर आपण प्रतिस्पर्धी संघाचा विचार केला तर एमसीसी मेट मोल्ला संघ हा एक नावाजलेला संघ मानला जातोय. तळा तालुक्यातील चांगलं क्षेत्ररक्षण गोलंदाजी फलंदाजी मध्ये माहीर असलेला हा संघ असतो तो एमसीसी मेट मोल्ला संघ. दरम्यान सरफराज ही पिझॉना हॅट्रिक तिसरा चेंडू टाकण्यासाठी मात्र स्ट्राईकला खेळतो फलंदाज. मला वाटतं लक्ष्मण बंटी आणि लक्ष्मण अशी जोडी मैदानामध्ये दाखल. तर गोलंदाजीवर सज्ज राहतो गोलंदाज सरफराज. इथं मात्र हलकासा ग्लान्स करतो चेंडू जातो डीप मिडविकेटच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो चेंडूवर अडवतो फेकतो तोपर्यंत 2 धावा जरूर घेतल्या जातात 2 फलंदाजांच्या दरम्यान. सुरेख रनिंग बिटवीन द विकेट म्हणावं लागेल आणि चांगलं कॉलिंग देखील म्हणावं लागेल बंटी आणि लक्ष्मण यांच्या माध्यमातून. इथे मात्र धावांचा श्री गणेश केला जातो. धाव संख्येचा धावफलक उघडला जातो टोकाडे संघाचा. लक्ष्मण खेळतो वैयक्तिक 2 या धावसंख्येवर तर संघाला घेऊन जातो 2 या धावसंख्येवर. 2 गाडी बाद 2 अशी धावसंख्या धाव करावी लागते. दरम्यान सरफराज आपल्या गोलंदाजी मार्फत सज्ज राहतोय राईट ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी. मात्र स्ट्राईकला खेळतोय खाडीचा फलंदाज लक्ष्मण. ब्लॉक होलचा दिला चेंडू हलकासा कट करण्याचा प्रयत्न केला होता. बॅटची इनसाइड एज घेऊन जातो चेंडू. यष्टी रक्षक हिदायत याच्या हातामध्ये चेंडू विसावतो. तिसरा हादरा बसतो तो सरफराज याच्या गोलंदाजीवर टोकाडे संघाचा.
लक्ष्मण बॅक टू द पॅव्हिलियन. तिसरा हादरा बसतोय. सर्व गोलंदाजी साकारताना दिसतोय तो सरफराज आपल्या संघासाठी. फलंदाजी चांगले साकारले होते, त्याच्यानंतर मात्र चांगले गोलंदाजी देखील साकारताना दिसतोय, चांगली गोलंदाजी करताना दिसतोय, प्रेक्षकांची मने जिंकताना दिसतोय तो सरफराज आपल्या गोलंदाज आणि फलंदाजीच्या माध्यमातून. दरम्यान लक्ष्मण यांच्या जागा भरून काढण्यासाठी येतो नवीन फलंदाज न्यू कॅन्डिडेट ऑन क्रिज मिस्टर. नवीन फलंदाज रुपेश ऑन स्ट्राईक. दरम्यान सरफराज. हो सुरेख चेंडू म्हणावा लागेल. गुड लेंथ या टप्पा पडून चेंडू बॅटवर खेळून काढतोय, हलकासा पुश करतोय, चेंडू जातोय डीप कर पॉईंटच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर चेंडू अडवतो फेकतो, तोपर्यंत एक धाव जरूर पूर्ण करतात दोन फलंदाज आणि एका धावाने धावसंख्या वृद्धून घेतो ते म्हणजे तीन गडी बाद 3 अशी धावसंख्या धावफलकावर लागते. दरम्यान सरफराज मला वाटतं षटकातील शेवटचा चेंडू घेऊन येण्यासाठी सज्ज राहतोय. इथे मात्र सुरू फटका अक्रॉस द लाईन खेळतो, चेंडू जातो डीप विकेटच्या वरून 2 धावांसाठी पंचांकडून 2 धावा घोषित केल्या जातात आणि 2 धावांनी धावसंख्या वाढते म्हणजे 3 गडी बाद 5 फॉर लॉस ऑफ 3 विकेट फॉर टोकाडे. पहिल्या षटकाचा विचार केला तर पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावांचा पाठलाग करताना टोकाडे संघाने 3 गडी बाद 3 गाड्यांच्या मोबदल्यामध्ये धावसंख्या धावफलकावर लावताना दिसते ती म्हणजे 5 आहे. 3 गडी बाद 5 अशी धावसंख्या धावफलकावर धरू लागताना दिसते. दरम्यान एमसीसी मॅच मोल्लाख संघाकडून वैयक्तिक पेलाने सांगितलं दुसरं षटक घेऊन येतो तो गोलंदाज नवीन. त्या स्ट्राईकला खेळतो रुपेश आणि बंटी अशी आता मात्र जोडी टोकाडे संघाकडून मैदानामध्ये तैनात. दरम्यान नवीन राईट आर्म अराउंड विकेट. इथं मात्र सुरेख गोलंदाजी म्हणावी लागेल. त्रिफळाची देतो, एस्टांचा वेध घेतला जातो, एस्ट उद्ध्वस्त होतो तो रुपेशाचा. 4था हादरा बसतो टोकाडे संघाला. नवीन इज ऑन फायर. सुरेख गोलंदाजी म्हणावी लागेल ते नवीन याची. दरम्यान रुपेश बॅक टू द पॅव्हिलियन आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी होतो न्यू कॅन्डिडेट देवा आणि बंटी. देवा इज ऑन स्ट्राईक. चांगले गोलंदाजी म्हणावं लागेल ते नवीन मॅच. पहिल्याच चेंडूवर गडी बाद केला होता, त्रिफळा चित केला होता ते रुपेशाला. दरम्यान नवीन आता मात्र स्ट्राईकला खेळतोय तो देवा. राईट आर्म अराउंड विकेट मारा करण्यासाठी सज्ज राहतो. शॉर्ट ऑफ द लेन प्ले करतो, चेंडू जातो डिस्करच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतोय, खराब क्षेत्ररक्षक म्हणावं लागेल. जिथे एक धाव बघता चेंडू मला वाटतंय सीमा रेषेलगत जातो, परंतु 3 धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. सुरेख कॉलिंग म्हणावं लागेल आणि रनिंग बिटवीन द विकेट म्हणावं लागेल ते देवा आणि बंटी यांच्या दरम्यान 3 धावा पूर्ण केल्या जातात आणि या 3 धावेच्या जर धावसंख्या वाढते ते म्हणजे 8. धावसंख्या वृद्धी होते 8. 4 गडी बाद 8 अशी धावसंख्या धावफलकावर जरूर लागताना दिसते ते टोकाडे संघाच्या. दरम्यान नवीन आपल्या गोलंदाजी मार्को सज्ज राहतो. राईट आर्म अराउंड विकेट मारा करण्यासाठी सज्ज राहतोय. लो फिल्टर चेंडू खेळून काढलाय डीप मिड विकेटच्या दिशेने. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली, उंची जास्त लांबी कमी असलेला फटका खेळतोय. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली 5वा हादरा बसतो. 5वा हादरा बसतो तो टोकाडे संघाला आणि बंटी बॅक टू द पॅव्हिलियन आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी होतो नवीन फलंदाज. हॅलो फोटो काढा. हो बाई हो साहेब या. इथे मात्र सुरेख रनिंग बिटवीन द विकेट म्हणावं लागेल ते म्हणजे टोकाडे संघाकडून 2 धावा जरूर घेतल्या जातात आणि 2 धावाने धावसंख्या वाढते ते म्हणजे 10. सुरेख गोलंदाजी म्हणावे लागेल ते नवीन यांचे. चांगले फलंदाजी त्यानंतर मात्र चांगले गोलंदाजी करताना दिसतो आपल्या संघासाठी. उंच टप्पा पडल्यानंतर चेंडू फलंदाजाच्या डोक्यावरून जातो. पंचांकडून 1.5 चेंडू घोषित केला जातोय.
दरम्यान नयम आपला गोलंदाजी मार्ग सज्ज राहतोय राईट अर्ध विकेट मारा करण्यासाठी. मात्र स्ट्राईकला खेळतो फलंदाज समीर. सुरेख फटका हेलिकॉप्टर शॉट खेळतो परंतु वाईट स्लॉंगनवर येतो. क्षेत्ररक्षक सरफराज चेंडूच्या खाली येतो. उंची जास्त लांबी कमी असा फटका खेळतोय. गडी क्रमांक 6 बाद होतो तो टोकार्डे संघाचा. समीर बॅक टू द पॅव्हलियन. 6वा हादरा बसतो तो टोकार्डे संघाला. दरम्यान नाही याची चांगली गोलंदाजी म्हणावी लागेल. पहिल्या षटकाचा विचार केला तर पहिल्या षटकामध्ये सरफराज यांनी चांगली गोलंदाजी केली होती आणि त्यानंतर मात्र नयम यांनी चांगली गोलंदाजी केली होती. शॉट ऑफ द लेन पूल करतो. चेंडू जातो स्ट्रेट हिट खेळतो. लॉंग ऑफ आणि लॉंगांच्या मध्ये चेंडू पडतोय. हजर होतो चेंडूवर. चेंडू अडवतो फेकतो तोपर्यंत एकाच धावेवर संपुष्ट म्हणावं लागेल तो दोन्ही फलंदाजांना. आणि या एका धावेने धावसंख्या वाटते ते म्हणजे 11. 2 षटकांच्या समाप्तीनंतर टोकार्डे संघाच्या धावसंख्या धावफलकावर जोरून लागताना दिसते ते म्हणजे 6 गडी बाद 11. 11 for loss of 6 wickets for Tokarde. There is a second over is in progress. Third over is in progress. दरम्यान वैयक्तिक दुसरा आणि सांघिक तिसरं षटक घेऊन होते ते सरफराज. पहिल्या षटकाचा विचार केला त्याला सरफराज यांनी चांगलं षटक टाकलं होतं. मला वाटतं 3 गडी बाद करून 5 धावा खर्च केला. इथं मात्र आमचे कार्याध्यक्ष कळवतात आम्हाला तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी जो सामना खेळायला जाईल तो प्रत्येकी 2 षटकांचा राहिल्याची कृपया नोंद घ्यायची दोन्ही संघाने. तिसरा आणि चौथ्या क्रमांकासाठी जो सामना खेळला जाईल तो सामना प्रत्येकी 2 षटकांचा राहिल्याची कृपया नोंद घ्यायची. तर फायनलसाठी पंच म्हणून अमित गोलतकर सर आणि करुणाकर कोटेन सर पंचांच्या भूमिका निभावतील. दोन्ही पंचांना विनंती असेल की लगेचच फायनलचा सामना खेळवण्यात येईल. अमित गोलतकर सर आणि करुणाकर कोटेन अशी पंचांची जोडी फायनलच्या सामन्यासाठी. दरम्यान मला वाटतं 7वा हादरा बसवतो टोकार्डे संघाला. काहीच बेलगाव संघाचे कर्णधार कॅप्टनला विनंती असेल की आपण समालोचन कक्षाजवळ नाणेफेकीसाठी यायचं आहे. रोवळा बेळघर दोन्ही संघ हा कर्णधार रोवळा संघाचे कर्णधार आणि बेळगाव संघाचे कर्णधार कृपया आपण समालोचन कक्षामध्ये यायचं आहे. बेलगाव संघाचे कर्णधार आणि रोवळा संघाचे कर्णधार सर आपल्याला विनंती असेल की आपण समालोचन कक्षाजवळ नाणेफेकीसाठी यायचं आहे. 3रा 4था तिकडे चालू होत आहे फायनल ना. हा माहिती आहे बेलगाव फायनलला गेलेली माहिती आहे. 3ऱ्या आणि 4थ्या क्रमांकासाठी रोवळा खेळणार आहे ना. टोकार्डे मला वाटतं काहीसं बॅकफुटवर जाताना दिसतो तो टोकार्डे संघ आणि काहीसा बॅकफुटवर जाताना दिसतो तो टोकार्डे संघ त्या फ्रंटफुटवर खेळताना दिसतो तो एमसीसी मेट मोला संघ. सूर्य फटका म्हणावा लागेल. डीप फायनलच्या दिशेने चेंडू जातो. खराब क्षेत्ररक्षण म्हणावं लागेल. चेंडू 1 2 सुमारे बाहेर जातो 4 धावांसाठी. 4 धावांची भर पडते. धावसंख्या धावपळकर लागते ते म्हणजे 20. 21 धावा धावपळकर लागतात. ह्या षटकातील अजूनही मला वाटतं 2 चेंडू ना 2 चेंडू बाकी आहेत ना. 2 चेंडू येणं बाकी आहे आणि 8 चेंडू मध्ये किती धावा. इथे मात्र बॅकफुटवर जाऊन अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला होता परंतु चेंडू शरीरावर आढळतो आणि निर्धाव चेंडूची सांगता केल्या जाते. चांगलं कमबॅक करतो तो सरफराज आपल्या गोलंदाजीवर. 7 चेंडू आणि 34 धावा. 7 चेंडू आणि 34 धावा असं आव्हान असेल ते टोकार्डे संघासमोर. आमचे स्कोरर केतन खुटेकर सर कळवतात आम्हाला 6 चेंडू आणि 34 धावा जिंकण्यासाठी. 6 चेंडू आणि 34 धावा जवळजवळ एक अवघड आव्हान म्हणावं लागेल ते टोकार्डे संघासमोर. कारण जर समोरच्या संघाचा विचार केला तर एमसीसी मेट मोला संघासारखा एक तगडा संघ एक दर्जेदार संघ आपण पाहतो. 6 चेंडू आणि 34 धावा. अझर येतो गोलंदाजीसाठी. वैयक्तिक पहिला आणि सांघिक 4थं निर्वाणीचा शेवटचं षटक घेऊन येतो गोलंदाज अझर.
हलकासा कट करतो, चेंडू जातो डीप फॉर्मॅनच्या दिशेने, तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो, चेंडू अडवतो फेकतो, तोपर्यंत 2 धावा चित्त्याच्या चिपळ्याने पूर्ण करतात. तिसरी धाव घेतात का पाहायचं, बघता बघता तिसरी धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. सुरेख रनिंग बिटवीन द विकेट म्हणावं लागेल त्या 2 फलंदाजाच्या माध्यमातून. दरम्यान 3 धावा मिळतात आणि या 3 धावांच्या जरा धावसंख्या वाढते ते म्हणजे 24. 24 फॉर लॉस ऑफ 7 विकेट फॉर टोकार्डे. दरम्यान अझर आपला गोलंदाज मार्कवर सज्ज राहतोय. गोडलेन पदवीचा चेंडू खेळून काढलाय डीप स्टकवरच्या दिशेने, क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो, चेंडू अडवतो फेकतो, तोपर्यंत 1 धाव पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि एका धावने धावसंख्या वाढते ते म्हणजे 25. दरम्यान अझर आपल्या षटकातील तिसरा चेंडू घेऊन येण्यासाठी सज्ज राहतोय. इथं मात्र फ्रंट फुटवर जाऊन 11 वेळा चेंडू खेळण्याचा प्रयत्न केला होता, चेंडू बॅटला लागला तर लागला नाही तर हुकला, अशा पद्धतीचे खेळी साकारताना दिसतोय तो फलंदाज. निर्धाव चेंडूची साकारता सांगता केली जाते तो गोलंदाज अझरच्या माध्यमातून हिदायत आपली कामगिरी चोख बजावताना दिसतोय. दरम्यान अझर काहीसा क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना दिसतोय. इथे मात्र ग्लान्स करतो, चेंडू जातो डीप फाईन लेगच्या दिशेने, तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर जातो अडवतो, तोपर्यंत 2 धाव जरी पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि काहीच विजयाच्या दिशेने वाटचाल करताना दिसतो तो एमसीसी नेट मोल्ला संघ. तर फ्रंट फुटवर जाताना दिसतो तो टोकाडे संघ. ह्या सामन्यात तरी काहीच औपचारिकता शिल्लक आहे ते पूर्ण करायचे. दरम्यान अझर सुरेख फटका कार्पेटच्या सहाय्याने खेळून काढतो डीप मिड विकेटच्या दिशेने, तिथे क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो, चेंडू अडवतो फेकतो, तोपर्यंत 1 धाव जरी पूर्ण करतात दोन्ही फलंदाज. ह्या षटकातील शेवटचा चेंडू येणं बाकी आणि जवळजवळ विजयाच्या उंबरठ्यावर आहे तो एमसीसी नेटमोला संघ. निर्धाव चेंडू आणि विजय संघ एमसीसी नेटमोला संघाचा हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि टोकार्डे संघाचं देखील हार्दिक अभिनंदन. टोकार्डे आणि एमसीसी चारही संघ बेलघर, रोला, टोकार्डे आणि एमसीसी नेटमोला चारही संघाच्या संघनायकाने समालोचन कक्षात जायचं. तिसरा आणि चौथा क्रमांकाचा सामना हा फक्त 2 षटकांचा असेल आणि तसेच फायनल 3 षटकांची राहील. लवकरात लवकर 4ही कर्णधाराने टॉकिंगसाठी जायचं. टीटी चषक 2020 चा अंतिम आणि निर्णायक सामना थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. सन्माननीय अध्यक्ष केशवजी लोखंडे यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली हा स्पर्धेचे आपण आयोजन केलं होतं आणि या कार्यक्रमाच्या आता आपण शेवटाला आलेलो आहोत. आता फायनल बेलघर वर्सेस एमसीसी तळा या 2 संघांमध्ये होणार आहे. कोण होणार महाविजेता, कोण होणार या टीटीसी चषक 2020 चा अंतिम मानेकरी. इथे मात्र 3ऱ्या आणि 4थ्या क्रमांकासाठी सामना खेळला जातो. त्या सामन्याचा नाणेफेकीचा कॉल केला जातोय. तर एमसीसी मेटमुल्ला आणि बेलघर या 2 विद्यमान संघादरम्यान अंतिम सामन्याचा नाणेफेकीचा कॉल केला जातोय. आमचं आहे ना त्याचा बॉल आहे ना संपलं तिकड मॅच संपली असं समजूच नको दिखाय रे ते ना त्याने लास्ट इनिंग शक्कर बाहेर मारला तो 6 बॉल 10 पाहिजे. टीटी चषक 2020 चा शेवटचा सामना बेलघर वर्सेस एमसीसी तळा. एमसीसी नेटमोल्ला तळा सरफराज यांच्या आदेशानुसार नाणेफेकीचा कॉल करून घ्यायचा आहे. 3 षटकांचा सामना 3 षटकांचा सामना. सर लेट होईल, आपल्याला लेट होईल कारण 6 वाजता अंधार होतो. कृपया समजून घ्या. दोघांनाही नवीन चेंडू 6 वाजता अंधार होतो, कृपया समजून घ्या.
कारण आपण प्रत्येक सामना हा 4 षटकांचा खेळला होता. हा सामना फक्त 3 षटकांचा राहील. तीन गोलंदाज. अंतिम सामन्याचा नाणेफेकीचा कॉल केला जातोय. सन्माननीय अध्यक्ष केशवजी लोखंडे, कार्याध्यक्ष पांडुरंग पाटील सर यांच्या शब्दाचे नाणेफेकीचा कॉल केला जातोय. टॉसविन हिदायत इज टॉसविन बँडेज and declare the decision. हिदायत प्ले. नवीन चेंडू TTC चषक 2020 पर्व दुसरं. हजारो प्रेक्षकांच्या साक्षीदाराने आज या पर्वाला सुरुवात करतोय. बघूया. आणि आपण अंतिम सामन्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. TTC चषक 2020 पर्व दुसरं. कोण होणार महाविजेता? फक्त काही मिनिटांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल. बेलगर होणार की तळा. आणि चालू होणारा सामना फायनलचा बेलगर वर्सेस तळा. तर त्याबद्दल राजेश सर तुम्हाला काय वाटतं? कोणत्या संघाचा पडदा भारी वाटतं? दोन्ही टीम अशा बलाढ्य आहेत. कारण कोणालाही कमजोर समजू नका. कारण त्यानंतर अतिशय शिस्तबद्ध या सामन्यांमध्ये आम्हाला पाहायला मिळत आहे. आणि त्याला सुद्धा दोघांमध्ये षटकाचे बादशाह या मैदानामध्ये. आणि खरोखरच आता थोड्याच वेळात आपल्याला हाय व्होल्टेज सामना पाहायला मिळणार आहे. MSC तळा वर्सेस बेलगर. आणि खरोखरच जबरदस्त असा सामना पाहायला मिळणार आहे. अंतिम सामना. दोन्ही असे बलाढ्य संघ या मैदानात. थोड्याच वेळात या सामन्यांचा आपल्याला निकाल पाहायला मिळेल. आपले सामने हे लाईव्ह प्रक्षेपण खास दुबईवरून सुद्धा आपल्या बांधवांचे फोन आले होते की सामना एकदम चांगल्या प्रकारे एकदम उत्कृष्ट नियोजन. सामना क्रमांक 3 आणि 2 आणि 1. सामना लवकरात चालू करायचा आहे. लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावायचं आहे. सामना लवकरात चालू करायचा आहे. आणि खरोखरच आजचा सामना चांगल्या प्रकारे आपल्याला पाहायला मिळणार आहे. अंतिम सामना स्पर्धेचा MSC तळा वर्सेस बेलगर देखील एक नामांकित संघ आहे तळा तालुक्यातला. आणि तळा MSC तळा हा देखील एक वजनदार संघ आहे तालुक्यातला. खरोखर चुरशीचा सामना पाहायला मिळणार आहे आपल्या दोन्ही संघामध्ये. परिवार मैदानाचे सिक्युरिटी या मैदानाचे संपूर्ण ताबा ज्यांच्याकडे असतो त्या काकांचा आपण सत्कार करतो. मी विनंती करतो की आपण त्यांना फुलगुच्छ द्यायचं. सर वरती जा सर. आम्हाला हा मैदान चांगल्या प्रकारे उपलब्ध करून दिला आपल्या मार्गदर्शनाखाली आणि आपले आभारी आहोत. धन्यवाद. बेलगरचा फिल्डिंग आपण लावून घ्यायचे लवकर कारण 6 वाजता या मैदानामध्ये अंधार होतो. आणि आपल्याला वेळेअभावी हे सामने पूर्ण जेवढं लवकर करता येतील तेवढा लवकर करायचे आहेत. छोट्या बांधवांनी आपल्या स्पर्धेसाठी स्कोरिंगची हा चित्त ठरा इथलं फेमस या मैदानामध्ये पाहायला मिळेल. यांचा देखील आपण TTC वतीने एक छोटासा सत्कार करणार. सुनील कडपे चांगले नामवंत स्कोर त्यांनी कृपया मंचाजवळ यायचं आहे. सुनील षटकासाठी 3 गोलंदाज सत्कार होणार आहे. पंचाने लिहून घ्यायचे 3 षटकामध्ये 3 गोलंदाज. सुनील कडपे सरांचा सत्कार करतील आपले तळाचे फेमस आपले कॉमेंटेटर संडे मास्टर सर. पंचाने विनंती आहे सामना लवकर चालू करून घ्यायचा कारण वेळ खूप कमी आपल्याकडे. आणि हा 3 षटकांचा सामना राहणार आहे. खरोखर चुरशीचा सामना आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि TTC चषक 2020 महाअंतिम सामना बेलगर वर्सेस तळा या 2 बलाढ्य संघांमध्ये होणार आहे. आपण लवकर सामना चालू करायचा आहे. कृपया विनंती वरील सूत्र संचालन करतील शिंदे मास्टर. धन्यवाद सर्व क्रिकेट प्रेमी आणि खेळाडूंचा पुन्हा एकदा मी सुरेश शिंदे उर्फ शिंदे मास्टर
सहर्ष स्वागत करीत आहेत. आपण अंतिम पडावामध्ये आलोय. शेवटचा अंतिम सामना सुरू आहे आणि हा सामना आहे तो बेलगड विरुद्ध MCC तळा या दोन संघादरम्यान. दोन्ही संघ तळा तालुक्यातील एक नावाजलेले संघ आहे आणि या दोन संघातली ही लढत अतिशय प्रेक्षणीय, दर्जेदार आणि अटीतटीची होईल. दोन्ही संघाला एक विनंती आहे, आपण लवकरात लवकर क्षेत्ररक्षण लावून फलंदाज सुद्धा आलेले आहेत. सामना 3 षटकांचा राहणार आहे, याची दोन्ही संघांनी नोंद घ्या. तसेच खेळपट्टी क्रमांक 2 वर तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकासाठी सामना या ठिकाणी लागलेला आहे. तो सामना आहे जो 2-2 षटकांचा आहे. टोकाडे विरुद्ध रवळा या संघातील जो विजय संघ होईल त्याला 3रा क्रमांक मिळेल आणि पराभूत संघाला 4था क्रमांक मिळेल. खेळपट्टी क्रमांक 1 वर जो सामना आहे याच्यामधील जो विनर संघ असेल त्याला क्रमांक 1चं बक्षीस आणि पराभूत संघाला 2 नंबरचं बक्षीस मिळेल. आपल्याकडे या ठिकाणी भरपूर बक्षिसांची खैरात आलेली आहे. बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन, बेस्ट यष्टीरक्षक, तसेच उत्कृष्ट संघ, तसेच शिस्तबद्ध संघ, अशी सर्व प्रकारची बक्षिसं या ठिकाणी आलेली आहेत. बाळा बस. MCC मला माहिती आहे नाव. ओके, तुम्ही चषक 2000 मित्र. अनंत ओंबळे आमचे सहकारी, आमच्याबरोबर नेहमी खेळणारे, त्यांचं सुद्धा या ठिकाणी आगमन झाले. त्यांचं मी स्वागत करतो. तर त्यांच्या संघाला सपोर्ट करण्यासाठी या ठिकाणी ओंबळे साहेब आलेले. कृपया तिकडे स्कोरर 3ऱ्या 4थ्या क्रमांकासाठी खेळपट्टी क्रमांक 2 वर जो सामना सुरू आहे, कृपया तिथे आपण स्कोरर एक द्यायचा आहे. हो ह्यात आहे ते बघा, काय त्यात घे, 2 आहेत मागे पुढे जा. हा घाट खेळपट्टी क्रमांकावर स्कोरिंगचं काम आपले घाट साहेब करतील. तर सामना सुरू होणार आहे. प्रणव पहिला चेंडू घेऊन येतो. ह्या पहिल्या षटकातला अंतिम सामन्यातला पहिला चेंडू टाकण्याचा मान मिळतो तो प्रणवला आणि त्या ठिकाणी खेळण्याचा मान मिळतो. पहिला चेंडू फेस करण्याचा मान मिळतो तो हिदायत चिपळूणकर याला. सामना 3 षटकांचा राहणार आहे. अंतिम फेरीचा सामना आहे. या स्पर्धेतला कोण विजेता होणार, कोण महाविजेता होणार, ही काही क्षणातच आपल्याला जवळजवळ अर्ध्या तासातच कळणार आहे. याच्यानंतर या ठिकाणी बक्षीस वितरण होणार आहे. तर सामना क्रमांक अंतिम सामना आहे. पहिला चेंडू घेऊन येतो प्रणव. आतापर्यंत त्यांनी प्रत्येक सामन्यामध्ये ओपनिंग बॉलिंग केली. प्रत्येक सामन्यात 2-2 षटकं टाकली. मात्र त्याला आता एकच षटक मिळेल कारण सामना 3 षटकांचा आहे. 3 षटकामध्ये 3 या ठिकाणी गोलंदाज आपण वापरणार आहोत. तर प्रणव चला आपला पहिला चेंडू घेऊन या तुम्ही. पहिला चेंडू राईट आर्म ओव्हर द विकेट. चांगला चेंडू, याच्यावर पूर्णपणे बीट होतोय. यष्टीरक्षक आपलं काम चोख करतोय. चेंडू मात्र निर्धाव जातोय. कोणत्या प्रकारची धाव नाही, कोणत्या प्रकारचा धोका नाही, चेंडू मात्र निर्धाव आहे. पहिला चेंडू अतिशय चांगला टाकलाय तो प्रणव यांनी. या ठिकाणी बेलगडच्या बाबतीत सांगायचं झाल्यास या तळा तालुक्यातून एक चांगला संघ म्हणून उदयास येतोय. आमच्या जमान्यातले ओंबळे साहेब इथे बसलेले आहेत. तेव्हा आमच्या आणि त्यांच्या बरेच मॅचेस व्हायच्या, पण आज ते त्यांच्या संघाला सपोर्ट करण्यासाठी आलेले आहेत. अध्यक्ष आहेत ते. आणि या ठिकाणी हिदायत चेंडू मारतो तो मिड विकेटच्या मध्ये. एक धाव पूर्ण होते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाही होत कारण क्षेत्ररक्षण सुद्धा चांगलं झालेलं आहे. त्या संघाने आपली सुरुवात केलेली आहे. पहिला चेंडू निर्धाव गेला होता आणि दुसऱ्या चेंडूवर हिदायत आपल्या संघासाठी एक धाव जमा करतोय. अशा प्रकारे संघाने आपलं अकाउंट ओपन केलेलं आहे. धाव फलक सुरू केलेला आहे. एक बाद माफ करा, 1-0 नन फॉर 1. तर ओंबळे अतिशय चांगली गोलंदाजी, वेगवान पद्धतीची गोलंदाजी करतोय. 10-12 पावलांचा रनअप आहे. आता मात्र स्ट्राईक एंडला येतोय तो नाही. या ठिकाणी हेलिकॉप्टर मारण्याचा प्रयत्न तो यशस्वी होतोय. मात्र चेंडू जो फॉलो थ्रो मध्ये पकडतोय स्वतः गोलंदाज प्रणव. फारच चांगली गोलंदाजी प्रणव याच्याकडून आपण पाहतोय. प्रत्येक सामन्यामध्ये त्यांनी चांगली पिचून गोलंदाजी केलेली आहे. आणि इथे जर नेमच्या भाषेत सांगायचं झालं तर लिडिंग स्कोअर म्हणून त्याचा पहिला नंबर लागतोय. प्रत्येक सामन्यात त्यांनी धावा केलेल्या आहेत त्या भरघोस. इथे मात्र अतिशय चांगला चेंडू प्रणव याचा. प्रणव कदम फारच सुंदर गोलंदाजी करतोय. मी तुम्हाला सांगितलं होतं, मी त्याच्या प्रत्येक सामन्यातला खेळ पाहिला, त्याची गोलंदाजी पाहिली. तर सुंदर गोलंदाजी प्रणव याच्याकडून.
पुन्हा एकदा खेळण्यासाठी सज्ज. या ठिकाणी पुन्हा एकदा प्रणव, या ठिकाणी अतिशय चांगली गोलंदाजी, चेंडू निर्धाव जात आहे, धाव संख्या मात्र स्थिर राहते. बिनबाद एक धाव. चेंडू आतापर्यंत झालेले आहेत ते 5 चेंडू मध्ये फक्त एक धाव जमा करतोय. याच्यावरून आपल्याला सिद्ध होतंय की किती चांगली गोलंदाजी आहे. येऊ द्या इकडे पण येऊ द्या. तर पुन्हा एकदा प्रणव शेवटचा चेंडू घेऊन येतोय आणि यावेळेस मात्र आउट ऑफ द पार्क, षटकार. या ठिकाणी मात्र याला रोखू शकत नाही आपण. जर का जेव्हा याच्या बॅटमध्ये याच्या पट्ट्यामध्ये चेंडू आला तर तो बाहेरच जातो. चेंडू सीमारेषा बाहेर गेलेला आहे 6 धावांसाठी आणि या 6 धावांच्या भरीने संघाची स्थिती होती ती बिनबाद 7 अशी. 3 षटकांचा सामना आहे. आता उरले 12 चेंडू म्हणजे 2 षटकं आणि या 2 षटकामध्ये MCC नेट मोला या संघाला जास्तीत जास्त धावा करावे लागतील. मित्रांनो, मगाशी मला इथे प्रश्न विचारण्यात आला की ओम साई आणि MCCची जेव्हा मॅच लागली तेव्हा मास्तर तुम्ही मत काय सांगता. तर मी सांगितलं की एक मोठा मुलगा आणि एक बारका मुलगा आहे, कोणी पण जिंकला तरी कप माझ्याच घरात येणार आहे. तर आज कप माझ्या इथे जाणार आहे, याबद्दल मी आभार मानतो. थँक्यू. तर आता या ठिकाणी षटक क्रमांक 2 घेऊन येतोय तो स्वतः विघ्नेश. विघ्नेश म्हणजे बारका ओम साई आणि मोठे. जर विघ्नेशने विकेट घेतलं तर 100 रुपये पत्रा. आणि हा चेंडू लेग स्टंपच्या खूपच बाहेर. पंच करुणा सर या ठिकाणी हा चेंडू स्कोर घोषित करतात. जर का हिदायतचा विकेट घेतला बुमराने तर नक्कीच या ठिकाणी 100 रुपयाचं बक्षीस भेटेल. ते आपले आमचे पप्पू राऊत सर, पाटील सरांकडून 500 या ठिकाणी बक्षिसांची खैरात झालेली आहे. तर विघ्नेश इथे मात्र चेंडू मिड विकेटच्या पट्ट्यामध्ये येतो, एक धाव पूर्ण होते. दुसऱ्या धावेसाठी प्रयत्न होत नाहीये, एकच धाव मिळेल आणि 1 धावेच्या भरणी संघाची स्थिती होते ती मात्र 9 धावा. तर या विघ्नेशच्या बद्दल सांगायचं झाल्यास आपल्याला माहिती आहे जो भारतीय संघाचा जो हुकमी गोलंदाज आहे बुमरा, त्याच्यासारखी ज्याची ऍक्शन आहे, चेंडू जो फॉलो थ्रू आहे त्याचा आडनाव त्याचा अंबारले आहे. शिंदे मास्तर, या ठिकाणी आपण काय सांगू शकता की असा चालू असलेला सामना, ह्या सामन्यामध्ये कुठला संघ विजय ठरेल, आपल्याला आपला अनुभव काय सांगतोय. आपण शेवटपर्यंत सांगू शकत नाही, पण आत्ताच्या घडीला असं वाटतंय की बेलगर संघाची स्थिती चांगली आहे. आणि या ठिकाणी उत्कृष्ट असा खेळ घेतला तो बेलगर संघाच्या क्षेत्ररक्षकाने गडीत तंबूत पडत आहे. एक जबरदस्त असा धक्का MCC नेट मुलाला तळा संघाला कोण आउट हा झाला नाही नवीनच्या स्वरूपात आणि बेलगर संघाच्या कोट्यामध्ये निश्चितपणे या ठिकाणी आनंद व्यक्त करत असताना तर या ठिकाणी अतिशय चांगला महत्वाचा खेळाडू जो ज्याचं टोपण नाव आपण त्याला डॉक्टर म्हणून म्हणतो, नईम त्याचं नाव आहे. हा, कृपया याच्या अगोदर जो सेमीफायनलचा सामना झाला रोळा आणि बेलगर यांच्यामधला सेमीफायनलचा स्कोअर पाहिजे आपल्याला, कारण आपल्याला इथे ॲव्हरेज काढायचं आहे. तर प्रत्येक सामन्यामध्ये नईमने अतिशय चांगली फलंदाजी केली होती, मात्र ह्यावेळेस या सामन्यामध्ये थोडासा तो असफल ठरतोय. आता नईमची जागा घेण्यासाठी जातो आणखी एक धडाक्याचा फलंदाज तो सरफराजने मात्र गोलंदाजी फार चांगली केली सेमीफायनलमध्ये. सर, तुम्ही म्हणण्याप्रमाणे या ठिकाणी गोलंदाजही तितकाच मजबूत आहे. अगदी बुमराट स्टाईल मध्ये तो बॉल टाकतो आणि पुन्हा एकदा सरफराजांना लेग साईडच्या दिशेने आले चेंडू झोल होण्याचा संभव, परंतु चेंडूला तो क्षेत्ररक्षकाच्या हाती वन टप्पा हाती गेल्यानंतर धावसंख्या होत आहे 2, धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या होत आहे ती 11. एक मिनिट चेंडू टाकताना आपण बोलायचं नाही, म्हणजे कसं पंचाला आवाज नाही येत. तर ठीक आहे भरत सर, आपण बोलल्याप्रमाणे एक वन शॉट. तर या ठिकाणी पंचांकडून इशारा येतोय की 1 शॉट म्हणजे दोन धावा घ्यायच्या नाही, आपण एकच धाव घ्यायची आहे. तर या ठिकाणी अतिशय चांगली गोलंदाजी करतोय तो विघ्नेश उर्फ बुमरा. पुढचा चेंडू टाकण्यासाठी सज्ज होतोय, राईट आर्म ओव्हर द विकेट आणि त्याचा सामना करेल तो या ठिकाणी सरफराज. हा चेंडू चांगला चेंडू आहे, जोरकस शॉट मारण्याचा प्रयत्न हा सफल होतोय. यष्टीरक्षक उरलेलं काम चोख करतोय, चेंडू मात्र निर्धाव जातोय आणि धाव संख्या स्थिर राहते ती मात्र 1 बाद 10 अशी.
एक शॉट आहे ना? नाही एक शॉट आला तर या ठिकाणी विघ्नेश पुन्हा एकदा सज्ज होतोय बुमरा स्टाईल मध्ये 14-15 पावलांचा रनअप आहे त्याचा आणि तो चेंडू टाकतोय तो सरपंचाला. या ठिकाणी मात्र चेंडू चकवतोय यष्टीरक्षकाला आणि दरम्यान एक धाव मिळते ती सरफराजला, एक धाव मिळते ती एमसीसी मेट मोलाला आणि या एक धावेच्या भरीने संघाची स्थिती होते ती मात्र एक बाद 11 धावा. सर तुम्हाला काय वाटतं ह्या चेंडूला इदा सीमा पार पाडेल का? येणारा बॉलच सांगेल, आपण अगोदर सांगणे चुकीचं आहे कारण क्रिकेटचा हा खेळ आहे मित्रांनो. 3 षटकामध्ये धावा किती होतात हा कारण खेळ असा आहे या खेळामध्ये आपण शेवटच्या चेंडूपर्यंत भवितव्य वर्तवणं फारच चुकीचं असतं. इनिंग झाल्यानंतर मी थोडंसं माझं मत नक्कीच मांडेन तर दरम्यान पुढचा चेंडू इथे मात्र ऑन द पार्क मी बोलल्याप्रमाणे या चेंडूवरती त्यांनी षटकार मारला. त्यामुळे तुम्हाला विचारलं होतं की या चेंडूवरती काय होईल परंतु तुम्ही सांगायला टाळलात परंतु निश्चितपणाने इदाने माझा शब्द ऐकला आणि चेंडू पाडला सीमारेषेच्या बाहेर 6 रनासाठी. त्याबद्दल तुमचं नक्कीच अभिनंदन. तुम्हाला मला वाटतं तुम्ही कदाचित ज्योतिषी असू शकता तर या ठिकाणी भरत नाडकर सर यांचा खरोखर अंदाज बरोबर आलेला आहे. फक्त मी अंदाज फक्त मी वर्तमान सांगतोय जे सध्या सुरू आहे ते सांगतोय. तर षटक संपलं. नितीन बायकने कृपया पॅव्हलियन कक्षाकडे यायचंय. आता 2 षटकं झाले आहेत आणि 2 षटकं अखेर संघाची धावसंख्या 17 झाले म्हणजे प्रति षटकाला 8.5ची सरासरी आलेली आहे. धावसंख्या बऱ्यापैकी म्हणता येईल. फक्त मी कौतुक करेन ते बेलगाव संघाच्या गोलंदाजांचं की त्यांनी सामन्यावर नियंत्रण ठेवलेलं आहे. 3 षटकांचा फक्त सामना आहे आणि 2 षटकानंतर फक्त 17 धावा आहेत. दरम्यान एक गडी बाद झालेला आहे. आता मात्र नवीन गोलंदाज तो प्रकाश यांनी सुद्धा चांगली गोलंदाजी केलेली आहे. मी स्पर्धा सुरू होण्यापूर्वी बेलगर संघाच्या बाबतीत सगळ्यांच्याकडे बोलवतो की हा संघ धोकादायक ह्या स्पर्धेमध्ये करामत करू शकेल आणि इथे मात्र सरफराज कोण नाही चेंडू स्टेप आहे. एक धाव पूर्ण होते आणि या ठिकाणी एक धाव मिळते सरफराजला, एक धाव मिळते एमसीसी नेट मॉलला या संघाला आणि या एक धावेच्या भरीने संघाची स्थिती होते ती 18. आता फक्त 5 चेंडू आहेत ह्या इनिंग मधले फक्त 5 चेंडू शिल्लक आहेत आणि मी तर आज खरोखर या स्पर्धेत समाधानी आहे की आपली स्पर्धा वेळेवर होते. अगदी आपल्याला अंतिम सामना हा काळोखात न खेळता अगदी सूर्यप्रकाशात दिवसा उजेडामध्ये खेळायला मिळतोय हे महत्वाचं आहे. पुन्हा त्या स्क्वेअर लेगच्या सीमेकडे चेंडू जातो, एक धाव मिळते. चांगलं क्षेत्ररक्षण बेलगर संघाच्या क्षेत्ररक्षकाकडून होतंय आणि फक्त एक धाव मिळते. एक धावेच्या भरीने संघाची स्थिती होते ती 1-19 अशी. सर निश्चितपणाने एक बलाढ्य संघ समोर असताना जो काही नौका बेलगर संघ परफॉर्मन्स दाखवत आहे हा निश्चितपणाने वाखाणण्याजोगा आहे. करावी तेवढी तारीफ त्यांची फार कमी आहे. निश्चितपणाने पुन्हा एकदा आपण नक्की सर तुमच्या मताशी मी नक्की सहमत आहे की मी तुम्हाला अगोदर सांगितलं बेलगर संघाने ह्या आपल्या स्पर्धेतल्या अपेक्षा उंचावलेल्या आहेत. मी खाजगीमध्ये माझ्या 2-4 मित्रांच्याकडे बोललो की हा संघ अंतिम फेरीमध्ये खेळेल तर नक्कीच तो आज अंतिम. आता विजय होईल की उपविजय हे मी आता सांगू शकत नाही मात्र तो चांगली फाईट देतो एमसी सारख्या चांगल्या संघासमोर. दरम्यान प्रकाश इथे मात्र चेंडू जो आहे तो डेड बॉल आहे कारण जो आपण पिच बनवला पिचच्या अगोदर चेंडू जो पडला टप्पा तर या स्पर्धेत आपण जो नियम केलाय त्या नियमानुसार करुणा सरांनी हा चेंडू स्वेर घोषित केलेला आहे. तर याच्या पुढे पाटील सर बोलणार आहेत. 1 मिनिट नाही सन्माननीय प्रसाद हेरुणकर सर स्ट्रायकर स्पोर्टचे सर्वश्री यांचं इथे व्यासपीठावरती आगमन झालेलं आहे. एकदा जोरदार टाळ्याने त्यांचं आपण स्वागत करूया. आपल्याला सर्वांना कल्पना असेल फुलटॉस बॉल आपल्याला दिले होते संपूर्ण या मागच्या रविवारी स्पर्धेसाठी आणि अंतिम विजेत्या संघाला ते काहीतरी गिफ्ट देणार आहेत ते स्वतःच जाहीर करणार आहेत ते इथे. तर मी त्यांना विनंती करतो की आपण व्यासपीठावरती आलेल्या स्थानापन्न व्हायचं आहे. धन्यवाद. धन्यवाद पाटील सर. तर या ठिकाणी एक नाही मावळला तर दुसरा गडी बाद होतो तो सरपराजच्या स्वरूपामध्ये
पंचांनी कळवावा आम्हाला. पंच नोबॉल आहे का? नक्कीच हो. पंचांचे हात जमिनीवर सिंगल हात आला जमिनी लगत म्हणजे नोबॉल आहे. तर आणि फ्री हिट सुद्धा राहणार आहे. फ्री हिट सुद्धा राहणार आहे. फलंदाज धावबाद होतोय. मात्र प्रकाश याच्याकडून ही नोबॉल आलेला आहे. अशा प्रकारे एक धाव वाढते आणि काय बोलू नका ते पंचांना विचार बॉल केला नको ते बरोबर सांगते काय बोलूच नका तू. तर प्रकाश पुढचा चेंडू घेऊन येतोय. पुढचा राईट आर्म ओव्हर द विकेट. इथे मात्र हिदाच्या बॅटीतून एक अतिशय आकर्षक असा षटकार बघायला मिळतो. चेंडू सीमारेषे पार. षटकार दणदणीत खणखणीत असा षटकार आणि या षटकाराच्या भरीने संघाची स्थिती होते ती मात्र 26 धावा. आता मात्र धावाने बऱ्यापैकी आकार घेतलेला आहे. आता मात्र एमसीसी तळा संघ या सामन्यामध्ये पुन्हा येतोय. तर भरत सर याच्यावर तुम्ही काय बोलाल? मी निश्चितपणाने सांगेन की बेलगर संघ हा नवनिर्वाचित संघ असला तरी पण हम भी किसी से कम नहीं. ये जो मुहावरा है यहाँ पर लागू हो जाता है. उसी तरह से बेलगर संघ देखील अपना परफॉर्मेंस दिखाएंगे. फिर एक बार ईदा ने गेंद गई है सीमारेखा बाहेर. वन टप्पा बाउंड्री 4 रनासाठी. नक्कीच बरं सर. हा चेंडू पुन्हा एकदा सीमारेषा पार करतोय आणि 4 धावा मिळतात. बॅक टू बॅक सोने पे सुहागा छक्के पे चौका या ठिकाणी 2 चेंडूमध्ये 10 धावा आलेल्या आहेत. आणि निश्चितपणाने या ठिकाणी शिंदे मास्तरांचं आनंद गगनात न मावण्यासारखं झालंय. कारण की शेवटी एक गोष्ट खरी आहे की तळा संघ खेळत असताना निश्चितपणाने शिंदे मास्तरांची छाती ही 14 इंच फुगून जाते. हे अगदी खरं आहे. धन्यवाद धन्यवाद भरत सर. नक्कीच मी तळ्यातला असलो तरी सर्व बेलगर सुद्धा माझा संघ आहे. मित्रांनो बेलगर माझ्या तालुक्यातला संघ आहे आणि आमचे मित्र समोर बसलेले आहेत. वारंवार आम्ही त्यांच्या विरुद्ध खेळत होतो. ते जिंकत होते कधी आम्ही जिंकत होतो. तर हा अंतिम आहे ना विरुद्ध आणि संघात नव्हतो विरुद्ध होतो. परंतु तेव्हा खेळ मिळायचा. तेव्हा आमच्याकडे YouTube नव्हता. इतके साधनं नव्हती. तर आता तुमची मित्रांनो भरपूर आज तुम्ही 200 देशात दिसत आहात. मी तुम्हाला सांगतो तुम्ही आज 200 देशामध्ये दिसत आहात. तर प्रकाशाचा पुढचा चेंडू हिदाया चेंडू पूर्णपणे बीट होतोय. उरलेलं काम यष्टीरक्षक पूर्ण करतोय. चेंडू मात्र निर्धाव जातोय. धाव संख्या स्थिर आहे. आता चेंडू उडतायत ते फक्त एकच चेंडू शिल्लक आहे आणि हा एक चेंडू प्रकाश कशा पद्धतीने टाकेल? बरं तुम्ही काय बोलू शकता या चेंडू बद्दल? मी म्हणालो त्या पद्धतीनेच की हम भी किसी से कम नाही. षटकार चौकार खाल्ल्यानंतर पुन्हा एकदा गोलंदाज निर्धाव चेंडू टाकतो. म्हणजे पुन्हा एकदा मॅच मध्ये कमबॅक होत असताना पुन्हा एकदा प्रकाश मारा करलो. इदायाने उदयाने उंच असा मारला चेंडू. चेंडू जात आहे चेंडू जात आहे 6 रनासाठी आणि 6 धावांनंतर संघाची धावसंख्या झाली होती. चेंडू सीमारेषा पार. षटकार 36 धावा केल्या आहेत आणि बेलगर संघासमोर 37 धावांचं डोंगर उभं केलं आहे ते एमसीसी मेट मोडला तळा या संघाने. नंतर मारेल तेव्हा नक्कीच मी तुमचा प्रयोग करेन. पण जेव्हा चेंडू बेलगर संघाच्या फलंदाजाकडून सीमारेषा बाहेर जाईल तेव्हा. धन्यवाद. तर अतिशय चांगली मॅच इथे आपण बघतोय मित्रांनो. अंतिम सामन्याचा जो थरार आहे हा थरार वेगळाच असतो. या ठिकाणी कोण जिंकेल कोण हारेल याच्यापेक्षा फक्त टीटीसी जिंकेल. टीटीसीचा जे कार्य करणे हे जिंकतील एवढं मात्र निश्चितपणाने ज्याप्रमाणे आज संपूर्ण दिवसभरामध्ये सामने खेळवण्यात आले. प्रत्येक सामन्यामध्ये आपण घेतलेला निर्णय स्वच्छ आणि चांगले क्रिकेट आणि त्याच अनुषंगाने या ठिकाणी परिवार मैदानामध्ये एक स्वच्छ आणि चांगले क्रिकेट समस्त तळा तालुक्याला पाहायला मिळाला आणि ही निश्चितपणे टीटीसी कार्यकारिणीची जीत आहे असं मानलं तर वावगं ठरणार नाही. आणि याच्यानंतरचं समालोचन दुसऱ्या इनिंगचं समालोचन आपल्या तळ्यातील आणखी एक उत्कृष्ट समालोचक आमचे यशवंत भगत सर करतील. धन्यवाद. धन्यवाद शिंदे सर. चांगला प्रेक्षकांचे मन जिंकणारं आपण समालोचन केलात. खरोखरच एक बहारदार समालोचन. या ठिकाणी अंतिम फेरीतील चालू असलेला सामना केसीसी बेलगर बॉईज वर्सेस एमसीसी मेट मुल्ला तला यांच्या दरम्यान आणि हा जवळपास या ठिकाणी स्ट्रायकर स्पोर्टचे सर्वस्वी
प्रकाश प्रसाद एरोणकर साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तरी या ठिकाणी ते स्वतः आपलं 2 शब्दामध्ये मनोगत व्यक्त करतील. तरी मी त्यांना विनंती करेन की आपण समोर एक मिनिट या ठिकाणी सर्वप्रथम त्यांचा आपण सत्कार करणार कारण की या ठिकाणी त्यांना निघायचं आहे म्हणून वेळ कमी असल्यामुळे प्रसाद एरोणे सर लोखंडे सर कुठे असतील त्यांनी या ठिकाणी समालोचन कक्षाकडे यायचं आहे. स्ट्रायकर स्पोर्टचे सर्वश्री प्रकाश एरोणकर सर यांचं या ठिकाणी सन्मान चिन्ह देऊन पुष्पगुच्छ देऊन शाल देऊन या ठिकाणी त्यांचा यथोचित सन्मान होणार आहे. तरी मी लोखंडे सर यांना विनंती करेन की आपण सन्माननीय श्री प्रसादजी एरोणकर साहेब यांना सन्मानपत्र शाल व पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मानित करायचं आहे. स्ट्रायकर स्पोर्टचे सर्वश्री सन्माननीय श्री प्रसादजी एरोणकर सर आमच्या या 12 तारखेला झालेल्या सामन्यामध्ये आणि आजच्या सामन्यामध्ये त्यांनी जे काय चेंडू पुरवले त्यांचं शतशः तळा तालुका क्रिकेट असोसिएशन 100% ऋणी राहील आणि टी शर्टही त्यांच्याच माध्यमातून या ठिकाणी मिळाले पंचांसाठी. अगदी आम्हाला गेल्या वर्षीप्रमाणे याही वर्षी सहकार्य करणारे सन्माननीय श्री प्रकाशजी एरोणकर सर प्रसादजी एरोणकर सर यांना सन्मानित करत आहेत. सन्माननीय लोखंडे सर व कार्याध्यक्ष पारमेजी पाटील एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या त्या ठिकाणी. आणि या ठिकाणी फायनल विजेत्या संघाला 11 टी शर्ट देखील स्ट्रायकर स्पोर्ट करून मिळणार आहेत याची देखील नोंद घ्यायची आहे. अतिशय दानशूर व्यक्तिमत्व लाभलेलं आम्हाला तळा तालुका क्रिकेट असोसिएशन धन्यवाद सर. आम्ही आपले शतशः ऋणी आहोत आणि आपण या ठिकाणी आपले 2 शब्द या ठिकाणी मनोगत व्यक्त करायचे आहेत तरी आपण या समस्येजना संबोधित करायचं. हॅलो नमस्कार सगळ्यांना. पहिली गोष्ट TTCAचे सर्व म्हणजे कार्याध्यक्षपासून प्रत्येक सदस्याला आणि प्रत्येक खेळाडूला मनपूर्वक आभार की मला तुम्ही दरवर्षी बोलवत आहे. 2रं वर्ष आहे इकडे मी येतो आहे सातत्याने आणि फक्त छोटीशी काही लागेल ती फक्त चेंडू पुरवतो किंवा काही असं मदत करतो ते असं काहीच नाही. ही फक्त माझी आवड आहे फक्त खेळाडूंना प्रोत्साहन करण्या इतकं आणि ह्याच्यापेक्षा पुढे काही जरी लागलं तुम्हाला तरी मी नेहमी असेन. माझी जी काही साखरे एवढी जी काही मदत असेल तेवढी मी नक्कीच करीन. आणि दुसरी गोष्ट गेल्या वर्षी आपण मला वाटतं फायनल टीम्सला आपण क्रिकेट सेट्स दिलेले. यावेळी आपण रनरअपला पण टी शर्ट्स देणार आणि फायनल टीमला पूर्ण आपण सेट्स देऊ आणि फक्त जरा डिसिप्लिन प्रत्येक प्लेयर्सने ठेवावी बस ही विनंती. आणि जसं मला काल पाटील साहेब बोलले की बरेचसे बॉलर्स आता प्लेन टाकायला सुरुवात केली आहे याचा आनंद खूप झाला आहे. प्रत्येकाला ऑल द बेस्ट. जे 40+ पण बरेचसे खेळाडू मला दिसले त्याचाही आनंद मला खूप झाला आणि 50+ पण आहेत त्यांना पण त्यांचे पण आभार. ते ह्या वयामध्ये आज येऊन खेळतात आणि यंगस्टर्सला गाईड करतात. असंच तुम्ही सगळ्यांनी एकत्र राहून अजून पुढे वाटचाल करा आणि ही टुर्नामेंट इकडे एकदा TTCAला म्हणजे तुमच्या तळाच्या ग्राउंडवर होऊ दे ही स्पर्धा. तिथेही जे काही योगदान लागेल तिकडे स्ट्रायकर स्पोर्ट्स नेहमी तुमच्या पाठीशी उभे राहील. धन्यवाद. थँक्यू. धन्यवाद सर. खरोखरच आपला मार्गदर्शन आणि योगदान मोलाचं ठरलं TTCAसाठी. आपण इथे वेळापळ काढून उपस्थित राहिला त्याबद्दल TTCAकडून आपलं हार्दिक असं स्वागत आणि अभिनंदन सर. तर आपण बोलतो सामन्याकडे जावे खेळपट्टीवर जिथे सामना पाहतो देवघर वर्सेस MCC मेट मोडला टोकावडे रेंज झालेल्या 3ऱ्या क्रमांकासाठी. इथे मात्र सुरेख फटका देखना फटका क्षेत्ररक्षक येतो चेंडूच्या खाली विकेटला झेल टिपतो. पहिला हादरा बसतो तो देवघर संघाला. प्रशांत आउट होतो. पहिला हादरा बसतो देवघर संघाला. सुरेख फलंदाजी गोलंदाजी साकारताना दिसतो ते सरफराज आपल्या संघासाठी चांगले फलंदाजी साकारले होते ते हिदायताने आपल्या संघासाठी. इथं मात्र गोलंदाजीची भूमिका साकारताना दिसतो ते गोलंदाज सरफराज. सेमीफायनलमध्ये देखील चांगले गोलंदाजी साकारले होते ते सरफराज यांनी. दरम्यान नवीन फलंदाज येतो देवघर संघाकडून. नवीन फलंदाज मुकेश नवीन कॅन्डिडेट होते. सरफराज आपले बॉलिंग मार्क सज्ज राहते. काहीसं क्षेत्ररक्षणामध्ये बदलाव करताना दिसतो. जर आपण ह्या स्पर्धेचा विचार केला तर सातत्याने फेकी मुक्त गोलंदाजी करायची आणि इथे मात्र लो फुल टॉस मध्ये चेंडू भिरकावला चेंडू जाते. डिप्स केल्याच्या दिशेने 2 धावांसाठी
पंच करुणाकर कोटे सरांचा विषय 2 धावांचा इशारा येतो आणि या 2 धावांनी धावसंख्या वृद्धी करत होते म्हणजे 5. दरम्यान सरफराज आपल्या गोलंदाजीवर सज्ज राहतो. ह्या षटकात मला वाटतं अजून शेवटचा चेंडू येणं बाकी आणि शेवटच्या चेंडूवर किती धावा जमवतो मुकेश आपल्या संघासाठी. दरम्यान सरफराज इतर मात्र चेंडू सूर्य झेल म्हणावा लागेल. दुसरा झेल टिपतो डीप विकेटला. क्षेत्ररक्षकाचं नाव लिहून घ्यायचं कारण सुरेख क्षेत्ररक्षण केलं ते ह्या क्षेत्ररक्षकाने. अझर सुरेख 2 झेल टिपले त्या अंतिम सामन्यामध्ये अझरने आणि काहीच संघाला चांगलं योगदान दिलं त्या अझर याने. जर आपण या क्रिकेटचा विचार केला तर मला वाटतं शिंदे सर कळवतात की दुबईवरून आलेला हा खेळाडू 4 दिवसापूर्वी आणि चांगला खेळ दाखवला या परिवार मैदानामध्ये. खरोखरच जर आपण क्रिकेटचा विचार केला शिंदे सर तर फलंदाजी गोलंदाजी आणि त्याबरोबर क्षेत्ररक्षक देखील हे दोघे भाऊ काय आणि जर आपण बेलगाव संघाचा आता विचार केला तर दोन्ही सख्खे भाऊ. कपली 5 रन मी आहे तुझा मला नाव माहिती आहे. इथे मात्र पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या धावपलकार लागते ते म्हणजे 2 गडी बाद 5. आता मात्र फलंदाज हे कोण आहेत बॅट्समॅन मी सांगतो ना प्रफुल्ल आणि पंकज अशी जोडी मैदानामध्ये मार्कवास किंवा अशी जोडी दोघे सख्खी भाऊ मैदानामध्ये खेळताना दिसतात. धावांचा विचार केला तर धावा करायच्या 37. येणारे चेंडू असतील 12 आणि जिंकण्यासाठी 32 धावा 16च्या सरासरीने खेळावा लागेल. मात्र इथे मात्र यॉर्कर पद्धतीचा चेंडू खेळून काढला. हलकासा पंच करतो चेंडू जातो. शॉट्स खेळले जाते ते हिदायत स्वतः चेंडूवर जातो. चेंडू अडवतो फेकतो तोपर्यंत 1 धाव जरूर मिळेल आणि एका धावने धावसंख्या वृद्धिंगत होते ते म्हणजे 6. सुरेख गोलंदाजी म्हणावं लागेल ते नवीन याचे. पहिला चेंडू ब्लॉक होईल पद्धतीचा चेंडू टाकण्यामध्ये यश लागतो ते नवीन आला. दरम्यान नवीन आपल्या गोलंदाजी मार्ग सज्ज राहतो. इथे मात्र शॉट ऑफ द लेन ऑन ड्राईव्ह करतो. चेंडू जातो लॉंगांच्या दिशेने तिथे अजून क्षेत्ररक्षक चेंडूवर येतो. चेंडू अडवतो फेकतो तोपर्यंत 1 धाव जरूर पूर्ण करतात आणि एका धावेने धावसंख्या जरूर वाढताना दिसते ते म्हणजे 8. एकेरी दुहेरी धावांचा जर आपण विचार केला तर एका दुसरे मोठे फटके खेळावे लागतील ते प्रफुल्ल आणि पंकजाला. दरम्यान नईम इथं मात्र शॉट ऑफ द लेन आक्रमक गलान खेळण्याचा प्रयत्न केला होता. बॅटची आउटसाईड एज घेऊन चेंडू जातो. यष्टरक्षक विधायकच्या हातामध्ये चेंडू विसावतो. दुसरा हादरा बसतो तो बेलगाव संघाला. काहीच चिंतेचं वातावरण पसरलेलं आहे ते बेलगाव संघाच्या खेळाडूंमध्ये. कारण जर आपण विचार केला तर क्षेत्ररक्षक चांगले क्षेत्ररक्षणाची भूमिका बजावत आहे आणि गोलंदाज देखील गोलंदाजीची चांगली भूमिका बजावत आहेत आणि इथे मात्र तिसरा हादरा बसला तो बेलगाव संघाला. दरम्यान नवीन आपल्या गोलंदाजी मार्ग सज्ज राहतो. राईट आर्म अराउंड विकेट मारा करण्यासाठी मात्र स्ट्राईकला खेळतो फलंदाज नवीन नौका फलंदाज आकाश. सुरेख गोलंदाजी साकारताना दिसतो. चांगला संघ मानला जातो तळा तालुक्यातून MCC मेट मोला संघ. फलंदाजी गोलंदाजी त्यानंतर मात्र क्षेत्ररक्षणाचा विचार केला तर चांगले क्षेत्ररक्षणाची देखील भूमिका बजावत आहे तो MCC मेट मोला आणि तोच संघ विजयाच्या दिशेने सातत्याने भरारी घेत असं. दरम्यान नवीन इथे मात्र पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न केला. स्टेप आउट होतो. चेंडू जातो लॉंगांच्या दिशेने होते. क्षेत्ररक्षक चेंडूच्या खाली उंची जास्त लांबी कमी असलेला फटका. दुसरा हादरा बसतो बॅक टू बॅक नेहमीच्या गोलंदाजीवर बेलगाव संघाला. आता मात्र हॅटलिकच्या उंबरठ्यावर असेल तो नेम. ह्या स्पर्धेत दुसरी हॅटलिक होते का पाहायचे. दरम्यान आउट होतो तो आकाश आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी तो नवीन फलंदाज प्रकाश. काहीच बॅकफुटवर जाताना दिसतो तो बेलगाव संघ. जर आपण विचार केला तर मोठे फटके खेळावे लागतील तर बेलगाव संघाला धावांचा पाठलाग करायचा असेल तर अजूनही येणारे चेंडू असतील 8 आणि जिंकण्यासाठी मला वाटतं 27 धावांची गरज असेल. इथे मात्र डाव्या यष्टीच्या बाहेर जाणारे चेंडू पंचांचे हात जरूर फैलावले जातात. पंचांकडून अवांतर चेंडू घोषित केला जातो आणि अवांतर धावाने धावसंख्या वृद्धी होते ते म्हणजे 9.
बघा सर, ज्याप्रमाणे एक अपेक्षा होती की KCC बेलगर बॉईज वर्सेस MCC मेटमोला जो अंतिम सामना व्हायला पाहिजे होता, त्या पद्धतीने चुरशीचा सामना त्या पद्धतीने होत नाही, परंतु पुन्हा एकदा फटका जातो सीमारेषा पार. मी मगाशी सिंध मास्तरांना म्हटलं होतं की ज्यावेळेस बेलगर संघाच्या फलंदाजाकडून चेंडू सीमारेषा पार जाईल त्यावेळेस निश्चितपणे आपल्या वाक्याची पुनरावृत्ती होईल. जर आपण ह्या फटक्याचा विचार केला तर चांगला ओव्हरपीच चेंडू टाकला होता आणि त्याचा पुरेपूर फायदा उचलला तो फलंदाज पंकजाने आणि सीमा रेषापार चेंडू गेला होता वाईट लॉंगॉनच्या वरून दरम्यान नवीन. इथं मात्र शॉर्ट ऑफ द लेन आणि पुल केला चेंडू जाता वाईट लॉंगॉनच्या दिशेने तिथे सरफराज चेंडूच्या खाली सूर्य झेल टिपतो, लांबी कमी उंची जास्त असलेला फटका, क्षेत्ररक्षक सरफराज सोफा झेल टिपतो आणि चौथा हात 5वा हादरा बसतो तो बेलगर संघाला. पंकज बॅक टू द पॅव्हिलियन आणि त्याची जागा भरून काढण्यासाठी येतो नवीन फलंदाज प्रकाश. येणारा चेंडू असेल 6 आणि जिंकण्यासाठी 6 चेंडू आणि 22 धावा जिंकण्यासाठी. लेकिन क्रिकेट अनिश्चितों का खेल माना जाता है. यहाँ पर लास्ट के गेंद पर कुछ भी कभी भी हो सकता है. यहाँ पर रिझल्ट दे नहीं सकते. येणारे 6 चेंडू ठरवेल की अंतिम महाविजेता कोण. नक्कीच भरत सर, कारण क्रिकेटचा विचार केला तर इट्स पार्ट ऑफ द गेम म्हटलं जाते, अनिश्चिततेचा खेळ म्हटला जातो. दरम्यान अझर इथं मात्र फ्रंट पुढे जाऊन अक्रॉस द लाईन खेळण्याचा प्रयत्न केला होता, परंतु पूर्णपणे बीट होतो. चेंडू जातो एसटी रक्षक हिदायच्या हातामध्ये चेंडू विसावतो. निर्धाव चेंडूवर पहिली सांगता करतो तो गोलंदाज अझर. फलंदाजाला रोखून धरतो आणि निर्धाव चेंडूमध्ये येणारा चेंडू असेल 5 आणि जिंकण्यासाठी 22 धावा. इथे मात्र लो फुलटॉस चेंडू आणि त्याला कार्पेटच्या सहाय्याने खेळतो, ऑन ड्राईव्ह करतो, चेंडू जातो सरफराजच्या हातामध्ये चेंडू विसावतो. तोपर्यंत 1 धाव जरूर पूर्ण करतात दोन्ही फलंदाज आणि येणारे चेंडू असेल 4 आणि जिंकण्यासाठी 21 धावा. 4 चेंडू आणि 21 धावा जिंकण्यासाठी. दरम्यान अझर आपल्या गोलंदाजी मार्गावर सज्ज तो राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी. इथे मात्र स्टेप आउट होऊन मारण्याचा प्रयत्न केला होता प्रकाशाने, परंतु पूर्णपणे बीट होते. सॉरी गोलंदाज फिरोज. इथं मात्र स्टेप आउट होऊन मारण्याचा प्रयत्न केला होता, परंतु चेंडू बॅटला लागला तर लागला नाही तर हुकला. ह्या पद्धतीचे खेळी साकारताना दिसतोय तो प्रकाश आपल्या संघासाठी. दरम्यान फिरोज आपल्या गोलंदाजी मार्गावर सज्ज राहतो राईट आर्म ओव्हर द विकेट मारा करण्यासाठी. इथं मात्र सूर्य फटका देखना फटका चेंडू जातोय वाईडिश मिड विकेटच्या वरून सीमारेषा बाहेर 6 धावांसाठी. गगनचुंबी षटकार आणि या 6 धावांनी धावसंख्या जाऊन पोहोचते ती म्हणजे 21. तुम्ही बोला ना. चेंडू दरम्यान फिरोज आपल्या गोलंदाजी मार्गावर सज्ज राहतो. येणारा चेंडू असतील 2 आणि जिंकण्यासाठी 15 धावा. सुरेखला चेंडू तयार मात्र चांगला फटका खेळून काढलाय. ऑन ड्राईव्ह करतो, चेंडू जातो लॉंगॉनच्या दिशेने. तिथे क्षेत्ररक्षक येतो चेंडूवर, नवीन चेंडूवर येतो, चेंडू गॅदर करतो. तोपर्यंत 1 धाव जरूर घेतात, परंतु जवळजवळ विजयाच्या दिशेने वाटचाल करताना दिसतो MCC मेटमोला संघ. तर येणारा शेवटचा चेंडू आणि 21 धावा. सुरेख फटका, परंतु जवळजवळ विजय संपादन झालेला आहे. तो MCC मेटमोला विनर ऑफ द टुर्नामेंट 2020 MCC मेटमोला ग्रँड मेगा फिनाले चॅम्पियन ऑफ द TTC सीझन 2. धन्यवाद MCC मेटमोला, आपण चांगला खेळ दाखवलात. दोन्ही संघाने लगेच समालोचन कक्षाजवळ जायचं. बेलगर आणि MCC मेटमोला लगेचच आपण लाईन अप करून घ्यायचं. चारी संघ होते, चारी गवळा आणि हे TTC पर्व दुसरं चे हे दर्जेदार आयोजन आपल्याला पाहायला मिळालं आणि ह्या पर्व दुसरा मधला अंतिम विजेता संघ ठरला तो MCC मेटमोला आणि रनर उपविजेता संघ ठरला तो बेलगर. दोन्ही संघाचा हार्दिक स्वागत आणि अभिनंदन. तृतीय क्रमांकाचा मानकरी ठरतो तो डोकार्डे संघ आणि चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरतो तो रेल्वे संघ. या ठिकाणी तालुका क्रिकेट असोसिएशन आयोजित TTC चषक 2020 या 2020 संघाचा महाविजेता संघ ठरला MCC मेटमोला. आता व
रणक विजेता ठरला केसीसी बेलघर बॉईज. त्याचप्रमाणे तृतीय क्रमांक क्षेत्रफळ क्रिकेट संघ टोकार्डे, चतुर्थ क्रमांक संघ ठरला श्रीराम क्रिकेट संघ रोळे. अतिशय खेळमेळीच्या वातावरणात स्वच्छ चांगलं क्रिकेट आपल्याला या दिवसामध्ये पाहायला मिळालं आणि आपण शेवटपर्यंत जे काही सहकार्य केलं ते अगदी लाख मिळत आहे. तालुका क्रिकेट असोसिएशन ही अखंड तालुक्याची संघटना अतिशय चांगलं क्रिकेट आपल्याला पाहायला मिळते. संपूर्ण देशामध्ये नव्हे तर जगामध्ये आजचा हा सामना त्या ठिकाणी ऑनलाईन युट्यूबवरती प्रेक्षक पाहत होते आणि आपल्याला अपेक्षित असलेला एक चांगला क्रिकेट, उत्तम क्रिकेट या ठिकाणी संपूर्ण दिवसामध्ये पाहायला मिळाला. त्यामुळे त्या तालुका क्रिकेट असोसिएशनला रजिस्ट्रेशन असलेल्या सर्व संघांचे मी त्या तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने मनपूर्वक ऋण व्यक्त करतो की आजचा सामने पार पाडण्यासाठी छान असं सहकार्य केल्याबद्दल. आजच्या या TTC चषक 2020चा अंतिम विजेता ठरला NCC नेट मोल्ला तळा संघ. विजयी संघाचं हार्दिक अभिनंदन. द्वितीय क्रमांक पटकावला तो नवनिर्वाचित संघ बेलघर केसीसी बेलघर बॉईज. तृतीय क्रमांक क्षेत्रफळ क्रिकेट संघ टोकार्डे. चतुर्थ क्रमांक श्रीराम क्रिकेट संघ. ज्या श्रीराम क्रिकेट संघाने गेल्या वर्षी प्रथम क्रमांक मिळवला होता. अतिशय खेळमेळीच्या वातावरणामध्ये TTC चषक 2020 या ठिकाणी संपन्न होत असताना परंतु एका घटकेचा, एका क्षणाचा विलंब या ठिकाणी पारितोषिक वितरण सोहळा होणार आहे. तरी सर्व संघाने एक राऊंडअप मध्ये एका चांगल्या आकारामध्ये या ठिकाणी शिस्तबद्ध असं उभं राहायचंय अशी मी विनंती करेन. हे देऊन टाकायला पहिला हो पाटील. या ठिकाणी आम्हाला जे सगळ्यापासून सहकार्य केलं ते सर्व पंच सन्माननीय श्री बंटीजी कांबळी सर. बॅग तिकडे खाली बघा सर्व सहकार्य केलेल्या पंचांचं मी त्या तालुका क्रिकेट असोसिएशनच्या वतीने मनपूर्वक हार्दिक ऋण व्यक्त करेन, आभार मानेन. TTC चषक 2020 अंतिम महाविजेता MCC नेट मोल्ला. द्वितीय क्रमांक KCC बेलघर बॉईज. तृतीय क्रमांक क्षेत्रफळ टोकार्डे व चतुर्थ क्रमांक श्रीराम क्रिकेट संघ रोळे असा हा सामना या ठिकाणी पार पडला. पंचांचं नाव वगैरे तुम्ही करता. पुढील समालोचन करतील TTC चे कार्याध्यक्ष सन्माननीय पांडुरंगजी पाटील सर. घेतलं नाही हे काय सर्व घेतलं सत्कार असं असं आहे. सर्वप्रथम आभार माना, सर्वांचे आभार माना. पहिले पंचांचा एकविराचे बाळा पाटीलला बोलला, बाळा पाटीलला बोला करुणाकरण कोठले टेनिस क्रिकेट